Allô, allô.
तसेच दोन्ही संघ इथे उपस्थित झाले. मान्यवरांना विनंती करतो की सर्व मान्यवरांनी सुद्धा आपण खेळपट्टीवरती उपस्थित राहायचं आहे. श्रीफल वाढवून या स्पर्धेचा शुभारंभ होईल. मान्यवर विठ्ठल पालिये, आदरणीय विठ्ठलजी पालिये, तसेच प्रवीण तुबक, संजय लोखंडे
सुद्धा विशेष या मोलाचा वाटपात या स्पर्धेनिमित्त तसेच अनिकेत हर्षे उद्योजक यांचे सुद्धा मोलाचा वाटा या स्पर्धेनिमित्त समीर शेठ कदम उद्योजक तसेच आदरणीय गुड्डू खान सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर तसेच आदरणीय संजय दादा लोखंडे शाखा प्रमुख आणि आदरणीय भैया शिंदे उद्योजक तसेच आदरणीय विश्वास शिवलकर उद्योजक तसेच आदरणीय विनीत माटल शौर्य डीजे साऊंड तसेच आदरणीय विनोद कुवार शौर्य स्पोर्ट्स तसेच आदरणीय प्रवीण धुमक पोलीस पाटील सडये तसेच आदरणीय समीर धुमक आदरणीय ओमकार कुर्डे तसेच आदरणीय गुरुनाथ लोखंडे संदेश माने विठ्ठल पालवे अनुष शिवलकर श्रीतेश शिवलकर रमजान शेख स्मिता धुमक उपसरपंच सडये सौ स्मिताजी धुमक उपसरपंच सडये गावातील याही सुद्धा आपल्याला या स्पर्धेमधील मोलाचा वाटा पाहायला मिळतो यांचा सुद्धा तसेच आदरणीय प्रभाकर धुमक तसेच आदरणीय गजा बारगुडे तसेच किशोर पाले अशोक शिवलकर आणि शशिकांत धुमक हे सर्व स्पॉन्सर पाहायला मिळतात या स्पर्धेनिमित्त आजचा पहिला दिवस या स्पर्धेचा काही मान्यवर थोड्याच वेळा तिथे उपस्थित राहतील त्यांच्या हस्ते
मान्यवर वाडजुना संघ या दोन संघाच्या दरम्यान ही पहिली लढत मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल. सलामीवीरची जोडी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल. जयेश आणि अभयची जोडी मैदानाच्या अक्षयची जोडी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल. तो गोलंदाजाचं नाव आदित्य गोलंदाजी ट्रॅक वरती पाहायला मिळतोय. पहिला सामना मैदानाच्या आतमध्ये दोन संघ मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतील. एक बाजूला संकय सोमेश्वर हा संघ तर दुसऱ्या बाजूला सरस्वती कारकरवाडी हा संघ पाहायला मिळेल. या दोन संघांच्या दरम्यान ही पहिली लढत पाहायला मिळते स्पर्धेनिमित्त. फलंदाज स्ट्राईक एंडला पाहायला मिळतो. तो गोलंदाज आदित्य. या स्पर्धेतील शुभारंभ स्पर्धा आणि या स्पर्धेतील शुभारंभ दिवस आपल्याला पाहायला मिळतोय आणि पहिला चेंडू घेऊन गोलंदाज आदित्य पंचांच्या उजव्या बाजूने मारेकरी स्ट्राईक एंडला डावखुरी हाताचा फलंदाज पाहायला मिळतोय. जयेश याला पाहायला मिळेल. पहिला चेंडू मात्र पंचांचा इशारा व्हाईट बॉलचा इशारा पाहायला मिळतोय. अतिरिक्त धाबा पहिल्या चेंडूवरती खर्च केली जाते. पहिले चेंडू पाहायला गेलं तर अतिरिक्त धाबा पाहायला मिळते. खूप सारे प्रेक्षक या स्पर्धेचा आनंद घेत आहेत. पुन्हा एकदा पाहायला मिळतंय चांगला चेंडू. यावेळी चांगलं कमबॅक पाहायला मिळतंय. दोन संघांच्या दरम्यान लढत पाहायला मिळते. एक बाजूला संघ सुनकाई सोमेश्वर हा संघ पाहायला मिळतो तर दुसऱ्या बाजूला सरस्वती कारकरवाडी हा संघ पाहायला मिळतोय. सर्व मान्यवर व्यासपीठावरती उपस्थित झाले त्यांचे सुद्धा आम्ही सहर्ष स्वागत करतो समालोचन कक्षातून. यावेळेस एक धाबा डिक्लेरेशन बॉक्स मध्ये चेंडू ट्रॅव्हल घोषित होत आहे. पंच घोषित एक धाव पाहायला मिळते. बलसंख्या मात्र एकने पुढे सरसावी आता 2 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. पुढचा चेंडू घेऊन गोलंदाज आदित्य. यावेळेस मात्र चांगला चेंडू पाहायला मिळतोय. थोडासा खालीवरती लावला चेंडू मात्र डबल पाहायला मिळतोय. निर्धार चेंडूची जरी संगवती आहे पण एकदा बॉलिंग ट्रॅक वरती पाहायला मिळतील. एकदम ग्राउंड विकेटचा मारा पाहायला मिळेल गोलंदाज आदित्यच्या माध्यमातून. चांगला चेंडू फुलटा चेंडू होता. क्षेत्ररक्षक पाहायला मिळतोय.
कर्णधार सुधार तिथे पाहायला मिळाली. चेंडू अडवला जातो. फेकी करेपर्यंत कोणतीही धाव नाही. डॉट बॉलची समाप्ती पाहायला मिळते. शेवटचा चेंडू घेऊन गोलंदाज आदित्य. अंतिम चेंडू घेऊन चांगला फटका. यावेळेस मात्र या स्पर्धेमधील पहिला दणदणीत असा चौकार पाहायला मिळतोय. अक्षयच्या बॅट मधून यावेळी चांगला चेंडू पाहायला मिळतोय. व्हाईट बॉल पंचांचा इशारा येतोय. अतिरिक्त धावा पाहायला मिळते. पुन्हा एकदा चांगला फटका पाहायला मिळतोय. यावेळी चांगलं क्षेत्ररक्षण फॉलोथ्रू मध्ये पाहायला मिळते. डॉट बॉलची समाप्ती. गोलंदाज पुढचा चेंडू घेऊन आउट ऑफ ग्राउंड विकेट. पुन्हा एकदा पंच घोषित. व्हाईट बॉल अतिरिक्त धावा पाहायला मिळते. पंचांचा इशारा आमच्यापर्यंत जरूर पोहोचला जातोय. पुन्हा एकदा अतिरिक्त धावा पाहायला मिळते. धावसंख्या मात्र पेशर पाहायला मिळतोय. पहिल्या सामन्याचा पेशर दबाव पाहायला मिळतोय गोलंदाजावरती. पण एकदा यावेळेस आनंद कार्पिकचा फटका पाहायला मिळाला होता. क्षेत्ररक्षक तिथे डीप मध्ये पाहायला गेले. एक्स्ट्रा कव्हरला चेंडू अडवला जातोय. डॉट बॉलची समाप्ती. गोलंदाज पुढचा चेंडू घेऊन पुन्हा एकदा चांगला फटका. पुन्हा एकदा ऑन साइडला फटका पाहायला मिळाला होता. क्षेत्ररक्षक डीप मध्ये पोहोचला. वेगाने चेंडू मारला होता फलंदाजाने. पुढचा चेंडू घेऊन गोलंदाज विकेट पाहायला मिळतोय. चांगला फटका पाहायला मिळतोय. इथे मात्र चेंडू जातोय सीमारेषेच्या पलीकडे. 4 धावा. षटक क्रमांक मात्र दुसरा समाप्त होतोय. धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली आहे पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर. दुसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर गोलंदाज पहिला चेंडू वेगळ्या शैलीमध्ये गोलंदाज पाहायला मिळतो. परंतु चेंडू जातो सीमारेषेच्या पलीकडे. चौकारासाठी 4 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. धावसंख्या मात्र 19 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. गोलंदाज पुढचा चेंडू घेऊन आपल्याला सातत्याची खेळी पाहायला मिळते मैदानाच्या आतमध्ये. यावेळेस वाईट चेंडू. पंचांचा इशारा. वाईट +1 एकूण 2 धावा धावफलकावरती पाहायला मिळते. 21 धावा. सार्थक यावेळेस फुलटॉस चेंडू पाहायला मिळतोय आणि दणदणीत असा शॉर्ट रन पाहायला मिळतोय. कोणतीही धाव नाही. पुढचा चेंडू घेऊन गोलंदाज. नंबरचा इशारा. अलुंद कार्पिकचा फटका पाहायला मिळतोय आणि चौकार पाहायला मिळतोय. दणदणीत असा. पुन्हा एकदा 4 धावा. एकूण 5 धावा धावफलकावरती ऍड होतील. पुन्हा एकदा नो बॉल. इथे मात्र क्षेत्ररक्षण चांगलं पाहायला मिळतंय. चेंडू अडवला जातोय. 1 धाव मिळते. अतिरिक्त धावा. इथे मात्र पाऊस पडतोय मैदानाच्या आतमध्ये. गोलंदाज सार्थक तिसरे षटक घेऊन आले संघाच्या वतीने आणि वैयक्तिक कोटीतील तिसरे षटक. पुन्हा एकदा चांगला चेंडू. चांगला फटका पाहायला मिळतोय. चेंडू जातोय सीमारेषेच्या पलीकडे चौकारासाठी. 4 धावा धावफलकावरती पुन्हा एकदा ऍड होतील. यानंतर होणारा सामना असेल काशी विश्लेश्वर आडोंगरीपेक्षा असेल शौर्या स्पोर्ट्स या 2 संघाच्या दरम्यान. दोन्ही संघाचं कर्णधार टॉससाठी यायचंय त्वरित. यावेळी चांगला फटका पाहायला मिळतोय. 4 धावा धावफलकावरती.
धावसंख्या मात्र 4 ने पुढे सरसावली आहे. 36 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. चांगली सलामीवीरची जोडी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. चांगली फलंदाजी पाहायला मिळते. यावेळी चांगला अचूक टप्प्याचा चेंडू होता. पुन्हा एकदा भिरकावून दिलाय. चेंडू चाललाय 4 धावांसाठी पुन्हा एकदा आणि षटक क्रमांक 3 मैदानाच्या आतमध्ये समाप्त होत आहे. धावसंख्या मात्र 40 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. पहिल्या इनिंगची खेळी मैदानाच्या आतमध्ये पहिल्या सामन्याचा इशारा पाहायला मिळतोय. दोन्ही संघांवरती दडपण पाहायला मिळत आहे. परंतु खेळ मित्रांनो, क्रिकेटचा खेळ असा आहे की अनिश्चितीने भरलेला खेळ आहे आणि तोच खेळ आज आपण इथे मात्र या भागामध्ये पाहायला जातो. शिवकाई सोमेश्वर क्रिकेट क्लब आयोजित भव्य नोबलचा इशारा पंचांचा येतो. अतिरिक्त धावा पाहायला मिळते. पुन्हा एकदा पोहोचत आले गोलंदाजी ट्रॅकवरती. गोलंदाज पुढचा चेंडू घेऊन इथे पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा नोबॉलचा इशारा पंचांचा अतिरिक्त धावा पाहायला मिळते. पुन्हा एकदा अतिरिक्त धावा खर्च केली जाते गोलंदाजाकडून. पुन्हा एकदा इथे मात्र चांगला चेंडू चांगला पटका पाहायला मिळतोय आणि पुन्हा एकदा चेंडू जातोय सीमारेषेच्या पार 4 धावांसाठी. खराब गोलंदाजी पाहायला मिळते. पुन्हा एकदा फुलटा चेंडू आणि फुलटा चेंडूचा पुरेपूर फायदा उचलला आणि चेंडू चाललाय सीमारेषेच्या पलीकडे पुन्हा एकदा चौकारासाठी. आणि धावसंख्येत जर विचार केला तर 50 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात. या स्पर्धेचा पहिला सामना आणि पहिल्या सामन्यामध्ये 50 धावा पाहायला मिळतात. जोरदार टाळ्या होत्या मित्रांनो. यावेळेस पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा चौकारासाठी पंचांचा निर्णय. चार धावा पाहायला मिळतात आहे आणि यावेळेस एक धाव पाहायला मिळते. एसटी रक्षक थोडेसे बीट झाले. पप्पू होते तिथे एसटी रक्षकांनी बीट झाले. चेंडू एका धावेसाठी ट्रॅव्हल झालाय. अधिक चेंडू घेऊन गोलंदाज पाहायला मिळतील. फुलटा चेंडू आणि चेंडू ट्रॅव्हल होते 4 धावांसाठी. धावसंख्या मात्र आता 4 ने पुढे सरसावेल. यानंतर होणारा सामना काशी विश्लेश्वर अडोंग हा संघ आणि दुसऱ्या बाजूला शौर्य स्पोर्ट्स या संघाच्या दरम्यान. चला त्वरित नाणेफेकीसाठी याचं आमच्या मुख्य व्यासपीठासमोर सर्व मान्यवर व्यासपीठावरती स्थानापन्न झाले. त्या सर्व मान्यवरांचे या स्पर्धेनिमित्त मी पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो आणि युट्यूब चॅनलच्या माध्यमातून जी युट्यूब लाईव्हच्या माध्यमातून स्पर्धा पाहिली जाते त्या सर्व प्रेक्षकांचं सुद्धा मी मनापासून सहर्ष स्वागत करतो. आजचा या स्पर्धेचा पहिला दिवस पहिला सामना मैदानाच्या आतमध्ये धावसंख्या पोहोचले मात्र 59 धावा आणि 60 धावांचं लक्ष ठेवलं गेलंय. संघ सरस्वती कारकरवाडी या संघासमोर या दोन संघांच्या दरम्यान लढत पाहायला मिळाली. शिवकाई सोमेश्वर संघ एक बाजूला तर दुसऱ्या बाजूला सरस्वती कारकरवाडी या संघ. नाणेफेकीचा टॉस साबास मात्र शिवकाई सोमेश्वर संघाने लागला होता आणि प्रथमतः गोलंदाजीचा निर्णय घेतला होता आणि फलंदाजीसाठी आमंत्रित केलं होतं सरस्वती कारकरवाडी या संघाला. आणि कारकरवाडी या संघाने प्रथमतः फलंदाजी करत असताना 59 धावा करून 60 धावांचं लक्ष ठेवलं गेलं आहे. एक मोठं असं आव्हान या स्पर्धेतील पहिलाच सामना आणि पहिल्या सामन्यातील जर विचार केला तर एक माफक असं मोठं आव्हान पाहायला मिळेल. सलामीवीरची जोडी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. एक अतिरिक्त खेळाडू फलंदाजी करणारा संघ आता सेकंड इनिंग मध्ये त्यांचा अतिरिक्त खेळाडू इथे कोणताही अतिरिक्त खेळाडू पाहायला मिळत नाहीये. आदित्य आणि संकेतीची सलामीवीरची जोडी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल. 60 धावांचा लक्ष्याचा पाठलाग करायचा असेल. शांत गतीने चाललेला सामना सर्व प्रेक्षक या स्पर्धेचा आनंद घेत आहेत. तर सर्व प्रेक्षकांचं मनापासून पुन्हा एकदा समालोचन कक्षातून प्रत्येक कांबळे सरचे स्वागत करतो. गोलंदाज पाहायला मिळतील. पंचांचा स्टार्टचा निर्णय येतोय. गोलंदाज अजय याच्या माध्यमातून पहिली षटक पाहायला मिळेल. पंचाच्या उजव्या बाजूने मारा. पहिला चेंडू पुलटा चेंडू पाहायला मिळतोय. बॅटच्या रडांमध्ये चेंडू आला आणि सरळ पाठवून दिलाय सीमारेषेच्या पार. पहिल्या चेंडूवरती दणदणीत चौकार पाहायला मिळतोय. पुढचा चेंडू टॅप केलाय. चेंडूला मात्र फलुतूमध्ये चांगले क्षेत्ररक्षण पाहायला मिळते आहे. डॉट बॉल पाहायला मिळते. पहिल्या चेंडूवरती चौकार त्यानंतर डॉट बॉल पाहायला मिळते. चांगली गोलंदाजी कमबॅक पाहायला मिळते मैदानाच्या आतमध्ये गोलंदाजाकडून. यावेळेस मात्र अचूक टप्प्याचा चेंडू होता. जरी थोडासा बॅकफुटला आले होते फलंदाज मात्र चेंडू मात्र मारू शकले नाही. डॉट बॉलची समाप्ती पाहायला मिळते.
चेंडू आणि बॅटचा संपर्कच नाही झाला. डॉट बॉल पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा चांगला फटका पाहायला मिळतोय. डीप मध्ये क्षेत्ररक्षक चेंडू अडवला जातोय. चांगले क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. जबरदस्त आयोजन या स्पर्धेनिमित्त पाहायला मिळतंय. शंकर सोमेश्वर क्रिकेट क्लब यांच्या माध्यमातून या आयोजन देखील आयोजन केले गेलं आहे. पुन्हा एकदा चांगला चेंडू आणि इथे मात्र आमचे कॅमेरामॅनचे इथे पाहायला मिळतोय आणि 4 धावा पाहायला मिळत आहे. धावसंख्या मात्र पहिल्या षटकाचा खेळ मैदानाच्या आतमध्ये समाप्त होतो. धावसंख्या मात्र पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर 8 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. बिनबाद 8 धावा धावफलकावरती 7 धावांचा लक्ष्याचा पाठलाग करत असतावेळी पाहायला मिळतील संघ. तर यानंतरचा होणारा सामना असेल त्याने नाणेफेकीसाठी यायचं त्वरित दोन्ही संघाचा कर्णधार शौर्य स्पोर्ट्स संघाचा कर्णधार त्वरित यायचंय. अभिषेकाला गोलंदाजी ट्रॅकवरती वैयक्तिक कोटीतील पहिल्या षटक व संघाच्या वतीने दुसऱ्या षटक होणाऱ्या अभिषेक स्टॅकिन इनला संकेतला पाहायला मिळेल. सदर कर्णधार 7 धावांचा लक्ष्याचा पाठलाग करायचा असेल. पहिल्या षटकामध्ये 8 धावा पाहायला मिळतात धावफलकावरती. गोलंदाज पहिला चेंडू फुलटा चेंडू पाहायला मिळतोय. फुलटा चेंडूला इथे मात्र लालच दिली गेली आणि चेंडू 4 धावांसाठी पाहायला मिळतोय. चौकार. गोलंदाज विकेट. पुन्हा एकदा इथे मात्र पंचांचा नो बॉलचा इशारा. 9+4 धावा एकूण 5 धावा या चेंडूवरती पाहायला मिळतील. खराब गोलंदाजी पाहायला मिळते गोलंदाजाकडून. कुठेतरी एक मोठं मापक असं आव्हान ठेवलं त्या रीतीने गोलंदाजी अपेक्षित असेल त्या रीतीने होत नाही गोलंदाजाकडून. अभिषेक पुढचा चेंडू घेऊन पुढचं विकेट पुन्हा एकदा पाहायला मिळतंय आणि पुन्हा एकदा टॅप केला चेंडू. 4 धावा पुन्हा एकदा पाहायला मिळतंय. चौकारासाठी चेंडू. पुढचं विकेट गोलंदाज. नेक्स्ट बॉल. कार्पेटचा फटका पाहायला मिळाला होता. टीममध्ये क्षेत्ररक्षक चेंडू अडवला जातोय. या फिलीचं डॉट बॉलची समाप्ती पाहायला मिळते. 2 चेंडू शेष अजूनही पाहायला मिळतील. चांगला चेंडू अलंड कार्पेट चेंडू डिक्लेअर झोन मध्ये पाहायला मिळतं. एका धावीसाठी ट्रॅव्हल झालाय. धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावेल आता. गोलंदाज उर्ध विकेट पुन्हा एकदा पुढचा चेंडू घेऊन आपल्या षटकात येईल. यावेळी चांगला कमबॅक पाहायला मिळतोय. पहिल्या चेंडूवरती चांगले फटके बाजी पाहायला मिळाली. त्यानंतर 2 चेंडूवरती चांगले कमबॅक पाहायला मिळते. 2 निर्धाव चेंडू पाहायला मिळाले. धावसंख्येमध्ये जाऊन पोहोचले. अखेरीस मैदानाच्या आतमध्ये दुसरे षटक समाप्त होते. धावसंख्या मात्र 22 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. समीकरण मैदानाच्या आतमध्ये 10 चेंडू 38 धावांचं लक्ष असेल. अजून पहिला चेंडू नो बॉल इथे पाहायला मिळतोय. फटका चांगला नाही. फलद्रूमध्ये क्षेत्ररक्षण चेंडू अडवला जातोय. अजूनही 10 चेंडू 37 धावांचं लक्ष करायचं असेल पाठलाग करायचं असेल सगळं. इथे मात्र यावेळी चांगला चेंडू पाहायला मिळतोय. कमबॅक पाहायला मिळत होतं. पहिला चेंडू नो बॉल टाकला परंतु यावेळी यष्टीरक्षक थोडेसे बेट झाले आणि चेंडू ट्रॅव्हल झाला डिक्लेअर झोन मध्ये. एका धावीसाठी धावसंख्या मात्र आता 1 ने पुढे सरसावेल. धावसंख्या 1 ने पुढे सरसावली. धावसंख्या पोहोचले 24 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात. गोलंदाज पुन्हा एकदा पुढचा चेंडू घेऊन इथे मात्र चांगला चेंडू पाहायला मिळतोय. कमबॅक पाहायला मिळतोय. गोलंदाजाचा कमबॅक करणं गरजेचं असं मित्रांनो. कारण विश्वास असतो संघाचा आणि तो विश्वास मात्र संघ कोणतरी एक विश्वास देऊन गोलंदाजाला गोलंदाजी करण्यासाठी आमंत्रित करत असतो. तो विश्वास पाहायला मिळतोय संघाचा आणि पुन्हा एकदा चांगलं कमबॅक पाहायला मिळतोय. गोलंदाज म्हणतोय की स्टंप वर चेंडू लागत नाहीये पण तसं होत नाही मित्रांनो. इथे जर तरला महत्व दिलं जात नाही. ते क्रिकेट आहे मित्रा. पुन्हा एकदा इथे मात्र नो बॉल. पंचाचा नो बॉलचा इशारा आणि +4 धावा 5 धावा धावफलकावरती ऍड होतील पाहायला मिळतील. पुन्हा एकदा पाहायला मिळतं. इथे मात्र चांगला फटका बॅटची कडा घेऊन गेले चेंडू डिक्लेअर झोन मध्ये. एका धावीसाठी धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावेल आता. 30 धावा धावफलकावरती अजूनही 30 धावांची आवश्यकता मैदानाच्या आतमध्ये समीकरण पाहायला मिळेल. यावेळी चांगला चेंडू पाहायला मिळतो. डॉटबॉलची समाप्ती परंतु चेंडू डिक्लेअर झोन मध्ये यष्टीरक्षक बीट झाले एका धावीसाठी. धावसंख्या मात्र षटक क्रमांक 3 समाप्त होते. धावसंख्या मात्र जाऊन पोहोचले 31 धावा धावफलकावरती. उर्वरित चेंडू बाकी असतील 5 आणि जिंकण्यासाठी धावा करायचे आहेत 29 धावांची आवश्यकता. तोपर्यंत जाऊया सुमधुर संगीत डीजे मास्टर यांच्याशी जोडले जाऊया.
यावेळेस इथे मात्र अतिरिक्त धावा पुन्हा एकदा पाहायला मिळते. वाईट प्लस 1 एकूण धावा धावफलकावरती ऍड होतील. धावसंख्या पोहोचली आता मात्र 34 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. इथे मात्र षटक चेंज केला, गोलंदाज चेंज केला जातोय. अतिरिक्त धावा 2 वाईट चेंडू टाकली गेली गोलंदाजाकडून. पहिला चेंडू पाहायला मिळतो 4 धावा धावफलकावरती धावा पाहायला मिळते. 38 धावा धावफलकावरती पुन्हा एकदा पाहायला मिळते. इथे मात्र काय करतोय फलंदाज बाद होतोय, मात्र संकेतला माघारी परतावे लागेल. यावेळेस मात्र यष्टिरक्षकाच्या माध्यमातून चांगली कामगिरी पाहायला मिळालेली आहे आणि मात्र फलंदाज माघारी परतलाय. गोलंदाज पुढचा चेंडू घेऊन अक्षयला पाहायला मिळेल. डॉटबॉलची समाप्ती पाहायला मिळते. निर्धाव चेंडूची जरूर सांगतो ते चांगला चेंडू पाहायला मिळाला आहे. यावेळेस पाहायला मिळतोय चांगले चेंडू, चांगले क्षेत्ररक्षण ऑन साईडला पाहायला मिळालं आहे. 1 धावा आणि इथे मात्र हा सामना विजयी ठरलाय. संघ सुमकई सोमेश्वर वाडजुना संघ विजयी ठरलाय. या सामन्यामधील पहिला सामना आणि पहिल्या सामन्यामध्ये विजयी ठरलाय. मारतो या
सतीश याचा पहिल्या चेंडूवरती चौकाराने पुढचा चेंडू घेऊन सतीश राऊंड विकेट पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा दणदणीत असा कणकणीत चौकार पाहायला मिळतोय. 2 चेंडूवरती 2 चौकार ठोकले गेले. सतीशला मात्र कुठेतरी आता रोखावं लागेल, कमबॅक करावं लागेल, कारण 2 चेंडूवरती 2 चौकार पाहायला मिळतात आहे. पुन्हा एकदा चांगला फटका क्षेत्ररक्षक पाहायला मिळतोय. यावेळी चांगले क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. मिड विकेटला चेंडू अडवला जातोय. डॉट बॉलची समाप्ती पाहायला मिळते. यावेळी चांगला चेंडू पाहायला मिळतोय, परंतु पंचांचा इशारा व्हाईट बॉल. दोन्ही हात समांतर केले गेले. पंचांनी म्हणजेच काय, पंचांना 22वा कलम वापरावं लागलं. क्रिकेटच्या पदलावरती काही कलम असतात मित्रांनो, त्यातील एक 22वा कलम म्हणजे व्हाईट बॉल. पंचघोषित व्हाईट बॉल इथे पाहायला मिळते. इतके मात्र अगदी वेगाने चेंडू ठोकला आणि मात्र दणदणीत चौकार पाहायला मिळतोय. 4 धावा धापलकावरती पाहायला मिळतात आहे. गोलंदाज सतीश पुन्हा एकदा चांगले क्षेत्ररक्षण पाहायला मिळत आहे. पुढचा चेंडू घेऊन सतीश आपल्या षटकातील शेवटचा चेंडू घेऊन टॅप केला. चेंडूला सरळ पाठवून दिला 4 धावांसाठी. अंतिम चेंडूवरती सुद्धा चौकार ठोकला गेला. खराब गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळाली आहे. पहिल्या षटकामध्ये धावफलकावरती धावा पाहायला मिळतात. 18 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात. षटक क्रमांक पहिला समाप्त होत आहे. 18 धावा. गोलंदाज चेतन पाहायला मिळतील गोलंदाजी ट्रॅक वरती. चेतन येतोय गोलंदाजी ट्रॅक वरती. वैयक्तिक कोटीतील दुसरे षटक संघाच्या वतीने दुसरे षटक घेऊन येतो. वैयक्तिक कोटीतील पहिल्या षटक इथे मात्र पहिला चेंडू विनाट वेगाने टाकला. डॉटबॉलची समाप्ती पाहायला मिळते. फलंदाजाला मात्र जखडून ठेवलं जातं पहिल्या चेंडूवरती आशुतोषला. यावेळेस मात्र दिशेने गोलंदाजी दिशा परखडली जाते. पंचाचा व्हाईट बॉलचा इशारा पोहोचला गेला. आमच्या अतिरिक्त धाबा खर्च केली गेली. पहिला चेंडू चांगला टाकला होता, त्यानंतर व्हाईट चेंडू अतिरिक्त धाबा धापलकामध्ये ऍड होतील पाहायला मिळतील. यावेळेस मात्र पाहायला मिळतोय डॉट बॉल. पुन्हा एकदा फलंदाजीमध्ये चेंडू अडवला जातोय. नक्कीच बॅट चेंज केली जाते का पाहायला मिळेल फलंदाजाकडून. नक्कीच बॅट चेंज केली जाते. कमबॅक करणं गरजेचं असेल, कारण तर 2 चेंडू मात्र डॉट पाहायला मिळतात आहे गोलंदाजाकडून. पुढचा चेंडू इथे मात्र नो बॉल. इथे पंचांनी घोषित केले गेला. अतिरिक्त धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. जरूर विकेट होता, परंतु अतिरिक्त धावा पाहायला मिळते. नो बॉल. पंचांचा इशारा. धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावेल. पुन्हा एकदा चांगला फटका पाहायला मिळतोय आणि चेंडू ट्रॅव्हल होतोय 1 धावीसाठी. डिक्लेअर झोन मध्ये पंच घोषित 1 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. सर्व मान्यवर सुद्धा या स्पर्धेचा आनंद घेत आहेत. पुन्हा एकदा चांगला फटका पाहायला मिळत आहे 4 धावांसाठी. एक चेंडू शेष असेल. अंतिम चेंडू पंचांचा निर्णय येतोय. 1 चेंडू बाकी आहे. चेंडू वरती सुद्धा चौकार पाहायला मिळतोय. 4 धावा धावफलकावरती ऍड होतील पाहायला मिळतोय. चांगली फटकेबाजी सलामीच्या जोडीमध्ये पाहायला मिळते. धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली आहे 29 धावा धावफलकावरती. षटक क्रमांक दुसऱ्या मैदानाच्या आतमध्ये समाप्त होते. धावसंख्या 29 धावा. आपण पाहतोय रत्नागिरी स्पोर्ट्स लाईव्हच्या माध्यमातून माननीय श्री सौरभजी महेकर यांच्या नेतृत्वाखाली सुनील येतोय. ऑपरेटर आपण पाहतोय मुन्ना तांबे. कॅमेरामॅन आमचे राज फिलनकर पाहायला मिळतात आहे. ही स्पर्धा त्यांच्या माध्यमातून घरोघरी पोहोचवली जाते. रत्नागिरी स्पोर्ट्स लाईव्हच्या माध्यमातून युट्यूब लाईव्हच्या माध्यमातून. इथे मात्र चांगला फटका पाहायला मिळतोय. चेंडू जातोय सीमारेषेच्या पलीकडे. 4 धावांसाठी पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा चौकार पाहायला मिळतोय. खराब गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते गोलंदाजांकडून. तिसरे षटक मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळत आहे. धावसंख्या मात्र 34 धावा धावफलकावरती पाहायला मिळत आहे. यावेळी मात्र अतिरिक्त धावा नो बॉल पंचाने घोषित केले गेले आहे. पुढचा चेंडू. यावेळेस मात्र चांगला चेंडू पाहायला मिळतोय. कमबॅक पाहायला मिळतोय गोलंदाजाकडून. सुनील मात्र गोलंदाजी ट्रॅक वरती. राईट ग्राउंड विकेट. पुढचा चेंडू घेऊन
पुन्हा एकदा मात्र पंचांचा इशारा व्हाईट बॉल पाहायला मिळतोय अतिरिक्त धावा पुन्हा एकदा पाहायला मिळते आहे महालक्ष्मी उंबरवाडी बी संघ आणि त्यानंतर कोलगेवाडी या संघाच्या दरम्यान लढत होईल तर दोन्ही संघाच्या कर्णधारांना टॉससाठी विनंती करतो की आपण त्वरित यायचंय यानंतरची लढत तर चालू असलेला सामना आपण पाहतो एक बाजूला काशी विश्लेश्वर संघ तर दुसऱ्या बाजूला शौर्य स्पोर्ट्सचा संघ पाहतोय चांगला चेंडू पाहायला मिळतोय पुन्हा एकदा गोलंदाज सुनील यावेळेस पुन्हा एकदा चांगला टॅप केला चेंडूला पंच केला आणि चेंडू चालला निघून पंढऱ्यांच्या पार 4 धावा लाईनमॅनना विनंती असेल तर बाहेरचे निघाले तर त्वरित आतमध्ये फेकू नये न बॉल पंचांचा इशारा एक चेंडू शेष अंतिम चेंडू गोलंदाज नो बॉल इथे पाहायला मिळतोय आणि नो प्लस इथे पाहायला मिळतोय चौकार पाहायला मिळतोय का पंच 4 धावा 5 धावा एकूण या चेंडूवरती पाहायला मिळतात आहे चांगला पटका पाहायला मिळतोय पुन्हा एकदा चांगला पटका पाहायला मिळतोय क्षेत्राच्या टीप मध्ये पाहायला मिळतोय चेंडू अडवला जातोय कोणतीही धाव नाही डॉट बॉलची समाप्ती पाहायला मिळते ह्यानंतर होणारा सामना महालक्ष्मी उंबरवाडी बी संघ तर दुसऱ्या बाजूला कोलगेवाडी या संघ दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती करतो की त्वरित यायचं आपण नाणेफेकीसाठी टॉस साठी यायचं दोन्ही संघाने मान्यवरांच्या हस्ते इथे नाणेफेकीचा टॉस होईल इथे मात्र टॉसचा बॉस कोणता संघ होईल पाहायला मिळेल पण त्यापूर्वी जर विचार करता तर मात्र दुसरी लढत मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते आहे नरेश येतो गोलंदाजी टॅकवरती अंतिम षटक पाहायला मिळते नरेशच्या माध्यमातून नरेशचं सुद्धा भव्य स्वागत केलं या स्पर्धेनिमित्त चौकाराने स्वागत केले जात आहे फलंदाजांकडून आशुतोष मात्र स्ट्रायकिंगला पाहायला मिळेल फुलटा चेंडू पुन्हा एकदा पाहायला मिळतोय आणि चेंडू मात्र जातोय दंडन करत चौकारासाठी पुन्हा एकदा 4 धावा फलकावरती पाहायला मिळतात आहे पुन्हा एकदा पंचांचा व्हाईट बॉलचा इशारा पाहायला मिळतो अतिरिक्त धावा पुन्हा एकदा खर्च केली जाते धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावेल यावेळेस अतिरिक्त धावा कोणतीही धाव नाही निर्धाव चेंडू पाहायला मिळतोय यावेळेस अतिरिक्त धावा पाहायला मिळतोय व्हाईट प्लस 1 धाव पाहायला मिळते 2 धावा या चेंडूवरती पाहायला मिळतात आहे यष्टीरक्षक थोडासा बीट होतोय वारंवारता पाहायला मिळतोय अतिरिक्त धावा इथे खर्च केली जाते पुन्हा एकदा पाहायला मिळतोय 1 धावासाठी पंचघोषित 1 धाव डिक्लेरेशन बॉक्स मध्ये चेंडू ट्रॅव्हल झाला एका धावेसाठी धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावली आता अंतिम चेंडू घेऊन गोलंदाज आणि 4 धावा धावफलकावरती ऍड होतील धावसंख्या मात्र 4 ने पुढे सरसावली आता 68 धावा आणि 69 धावांचं लक्ष ठेवलं गेलं यानंतरची लढत मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल महालक्ष्मी उंबरवाडी बी संघ आणि दुसऱ्या बाजूला कोलगेवाडी या संघ तर दोन्ही संघांच्या कर्णधारांना विनंती करतो की आपण त्वरित टॉस साठी यायचंय चालू असलेली लढत पाहतोय आपण मित्रांनो रत्नागिरी स्पोर्ट्स आदरणीय सौरभदादा मयेकर यांच्या नेतृत्वाखाली ही संपूर्ण टेक्निकल टीम इथे पाहायला मिळते आहे मुन्ना देसाई मुन्ना तांबे आपल्याला पाहायला मिळतात ऑपरेटर तर कॅमेरामॅन आमचे राज पिलनकर पाहायला मिळतात आहे ही संपूर्ण रत्नागिरी स्पोर्ट्स लाईव्हची टीम इथे पाहायला मिळते या स्पर्धेनिमित्त ही स्पर्धा लाईव्ह टेलिकास्ट घरी घरी पोहोचवली जाते काय देखण्याचं आयोजन केले गेले या स्पर्धेत तर सर्व आयोजकांचं मी मनापासून सहर्ष स्वागत करतो आणि आभार मानतो की कारण इथे एवढं मोठं आयोजन करणं मित्रांनो खायची गोष्ट नसते आणि या स्पर्धेचं देखण्याचं आयोजन पाहायला मिळत आहे मान्यवरांना व्यासपीठावरती आगमन केले गेले मान्यवर सुद्धा व्यासपीठावरती स्थानापन्न पाहायला मिळतात आहे या सामन्याचा आनंद घेतात पहिला दिवस या स्पर्धेचा आणि पहिल्या दिवसाचा आनंद घेतात सर्व मान्यवर त्या मान्यवरांचे सुद्धा मी सहर्ष स्वागत करतो या स्पर्धेनिमित्त तसेच स्पॉन्सर ज्यांनी या स्पर्धेसाठी विशेष मुलाचा वाटा पाहायला मिळाला त्या सर्व मान्य त्यांचे सुद्धा मी सहर्ष स्वागत करतो आणि या सर्व इथे आलेल्या सर्व प्रेक्षकांचे सुद्धा मी सहर्ष स्वागत करतो या स्पर्धेनिमित्त
महालक्ष्मी उंबरवाडी बी संघ आणि कोलगेवाडी या संघाचा कर्णधार त्वरित यायचा आपण, नाही ती 1 षटक कमी केलं जाईल. आपलं दोन्ही संघाचा कर्णधार त्वरित आला नाही तर 1 षटक कमी केलं जाईल याची नोंद असू द्या. सुनील आणि नरेश याची सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये 69 धावांचं लक्ष्याचा पाठलाग करायचा असेल. काय सामने पाहायला मिळतात मैदानाच्या आतमध्ये, एक मोठं असं आव्हान पाहायला मिळत आहे. पहिला चेंडू मधनाट वेगाने टाकलाय गोलंदाजाने, डॉट बॉलची समाप्ती पाहायला मिळते. गोलंदाज समीरच्या माध्यमातून भन्नाट वेगाने थोडासा हलकासा कट सुद्धा होता चेंडू. इथे मात्र ऑलांदा कार्पेटचा फटका, पंचांचा नो बॉलचा इशारा, प्लस 4 धावा पाहायला मिळतात आहे. एकूण 5 धावा या चेंडूवरती पाहायला मिळतात. धावसंख्या मात्र 5 ने पुढे सरसावेल, म्हणजेच काय धावांचा श्री गणेश मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळत आहे. यावेळेस पुन्हा एकदा चांगला चेंडू पाहायला मिळत आहे. डॉट बॉलची समाप्ती पुन्हा एकदा समीरच्या माध्यमातून एक अतिरिक्त धावा खर्च केली, त्यावरती चौकार आला आणि आता मात्र कमबॅक पाहायला मिळत आहे. पुन्हा एकदा चांगला फटका पंच केलाय, 4 धावा पाहायला मिळतात आहे आणि 4 धावा पुन्हा एकदा होतात त्या फलकावरती. धावसंख्या मात्र 9 या धावसंख्येवरती पाहायला मिळते. यावेळेस मात्र यष्टांचा वेध आणि मात्र दांडी गुळ होता वेळी पाहायला मिळते आहे. फलंदाज बॅक टू द पविलियन पाहायला मिळतात आहे. सुनील मात्र पहिल्या षटकावरती पाहत होते आहेत. आज इंदूर हृदय सम्राट आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांचा जयंती महोत्सव संपूर्ण महाराष्ट्र नाही तर संपूर्ण भारत देशामध्ये साजरा केला जातोय. त्यांना सुद्धा विनम्र अभिवादन या स्पर्धेनिमित्त यावेळेस पाहायला मिळतोय. चांगला चेंडू पाहायला मिळतोय, डॉट बॉलची समाप्ती पाहायला मिळतोय. चेतन आले निवडर मैदानाच्या आतमध्ये, चेतनच्या माध्यमातून निवडर पाहायला मिळतील. पहिले षटक समाप्त होते, धावसंख्येमध्ये जाऊन पोहोचली आहे. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर 9 धावा धावफलकावरती 1 गडेच्या मोबदल्यामध्ये 69 धावाचा लक्ष्याचा पाठलाग करत असा संघ आपण पाहतोय. दुसऱ्या बाजूला काशी विश्लेश्वर संघ 69 धावाचा लक्ष्याचा पाठलाग करता वेळी पाहायला मिळतोय. तर दुसऱ्या बाजूला संघ आपण पाहतोय शौर्य स्पोर्ट्स हा संघ. या दोन संघाच्या दरम्यान लढत 69 धावांचा पाठलाग करायचा. जर पहिले षटक समाप्त होते, धावसंख्येत जर विचार केला तर धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली आहे. 9 धावा धावफलकावरती 1 गडेच्या मोबदल्यामध्ये पाहायला मिळतोय. नवीन गोलंदाजी ट्रॅकवरती पाहायला मिळेल. मयुरी येतोय गोलंदाजी ट्रॅकवरती. षटक क्रमांक 3 मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल प्रगतीपथावरती. पहिल्या षटकामध्ये 9 धावा खर्च केल्या. इथे मात्र फुलटा चेंडू पहिल्या चेंडूवरती आमच्या कॅमेरामॅनच्या इथे चेंडू ट्रॅव्हल झालाय 4 धावांसाठी. धावसंख्या मात्र 4 ने पुढे सरसावेल. 13 या धावसंख्येवरती आता काय फटका सजवला गेलाय. फलंदाजाच्या माध्यमातून चेतन आणि सुनील नरेश याची जोडी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते आहे. नरेशच्या माध्यमातून चौकार आलाय. पहिल्या चेंडू पीस खेळत असताना पुन्हा एकदा इथे मात्र यष्ट्यांचा वेध पाहायला मिळतोय आणि फलंदाज बॅक टू द पविलियन पाहायला मिळतील. ट्रिपल चित केली पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. फलंदाज मात्र माघारी पडतील. दुसरा गडी गमावला गेलाय. 69 धावांचा लक्ष्याचा पाठलाग करत असताना दुसऱ्या षटकामध्ये दुसरा विकेट गमावला गेलाय. दबाव पाहायला मिळतोय संघ आता. इथे मात्र काय चेंडू सीमारेषेच्या पलीकडे 6 धावा होणार. इथे मित्र मात्र माघारी परतावं लागेल आपल्याला, कारण नाईट अँड बॉक्स क्रिकेट स्पर्धा आहे. वरून क्रिकेट मध्ये षटकार चौकार आतिषबाजी करावी लागते, परंतु या इथे मात्र चौकारांची आतिषबाजी करावी लागेल. पण इथे मात्र फलंदाज माघारी परततोय. फक्त पविलियन पाहायला मिळतोय. फलंदाज मैदानाच्या आतमध्ये रणजित दाखल होत आहेत. चांगला चेंडू पाहायला मिळतोय. डॉट बॉलची समाप्ती पाहायला मिळते. पहिले चेंडू पाहायला मिळतोय. चांगला चेंडू चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतोय. यश रक्षकाच्या हातामधून चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतोय. षटक क्रमांक 2 मैदानाच्या आतमध्ये समाप्त होतोय. धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली आहे. 13 धावा धावफलकावरती पाहायला मिळत आहे.
गोलंदाज गोलंदाजी ट्रॅकमध्ये पाहायला मिळतोय. व्हाईट बॉलचा इशारा. पुन्हा एकदा अतिरिक्त धावा पाहायला मिळतोय. यावेळी चांगले क्षेत्ररक्षण पाहायला मिळते. चेंडू अडवला जातो. डॉट बॉल पाहायला मिळतोय. यावेळी थोडंसं यष्टीरक्षक बीट झालंय. चेंडू डिक्लेअर झोन मध्ये एका धावेसाठी. धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावली. आता इथे मात्र काय करताय फलंदाज माघारी परतील. पुन्हा एकदा बॅक टू द पॅव्हिलियन पाहायला मिळतोय. धक्का क्रमांक जर विचार केला 14 धक्का पाहायला मिळतोय. मैदानाच्या आतमध्ये काशी विश्लेषीवर संघ पाहायला मिळतोय. इथे मात्र फलंदाज न्यू फलंदाज प्रवीण पाहायला मिळतोय. प्रवीणच्या माध्यमातून पहिला चेंडू मात्र फटका खेळण्याची संधी होती, परंतु चेंडू जातो डॉट बॉल. धाव चेंडूला पाहायला मिळतोय. धावसंख्या जर विचार करतो धावसंख्या मात्र 16 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. 69 धावाचा लक्ष्याचा पाठलाग करायचा असेल तर 16 धावा धावफलकावरती पाहायला मिळतोय. षटक क्रमांक 3 समाप्त होत आहे. पहिला चेंडू मात्र पाहायला मिळतो डॉट बॉल. समीर येतो गोलंदाजी ट्रॅकवरती. पुढचा चेंडू घेऊन गोलंदाज पाहायला मिळतो. चांगला फटका पाहायला मिळतो आणि 4 धावा पाहायला मिळतात आहे. चौकारासाठी पाहायला मिळतो चेंडू. पुन्हा एकदा पाहायला मिळतो. चांगला चेंडू पाहायला मिळतोय. निर्धाव चेंडू. चांगला चेंडू आणि हा चौकार पाहायला मिळतो आणि हा सामना विजय ठरतोय. संघ शौर्य स्पोर्ट्सचा संघ विजय ठरलाय या सामन्यामधील. यानंतरची लढत पाहायला मिळेल आपल्याला अंबरवाडी बी आणि कोलगेवाडी या संघाच्या दरम्यान. टॉसचा पास मात्र इथे संघ झालाय. संपदा सतीश शिवलकर तसेच कैलासवासी अमैया डोंगरे यांच्या स्मरणार्थ श्री अनुप शिवलकर यांच्याकडून दिला जातोय. त्यांचा सुद्धा मी या स्पर्धेनिमित्त सहर्ष आभार मानतो. त्यांच्यामुळे ही स्पर्धा साकार होत असते आणि या स्पर्धेसाठी विशेष देणगी सुद्धा काही देणगीदारांनी दिल्या. त्या सर्वांचं मी सहर्ष स्वागत करतो. या स्पर्धेनिमित्त प्रथमेश आणि सुयश यांची जोडी सलामीवीरची जोडी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळालेल्या. नाणेफेकीचा टॉस जिंकून मात्र फलंदाजीचा निर्णय घेतला महालक्ष्मी बुरवाडी बी या संघाने. विशाल कोलगे पाहायला मिळतील गोलंदाजी ट्रॅकवरती. विशालच्या माध्यमातून पहिला चेंडू अतिरिक्त धावा धावफलकामध्ये पाहायला मिळतात आहे.
विशाल विकेट पुढचा चेंडू इथे मात्र यष्टांचा वेध आणि इथे मात्र तांडी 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 गुल फलंदाज बॅक टू द पॅव्हिलियन पाहायला मिळतोय. पहिला धक्का पहिला मात्र फलंदाजी करत असावी महालक्ष्मी उंबरवाडी या संघाला पहिला धक्का पाहायला मिळतोय. पहिल्या चेंडू अतिरिक्त धावा तिथे खर्च केली त्यानंतर मात्र यष्टांचा वेध आणि यष्ट उद्ध्वस्त केल्या गेल्या आहे. विशाल कोलगीच्या माध्यमातून फलंदाज बॅक टू द पॅव्हिलियन पाहायला मिळतोय. काशी विश्वेश्वर संघाचा कर्णधार यायचे तरी तिकडे मुख्य व्यासपीठावरती सन्मान चिन्ह देण्यात येत आहे. या स्पर्धेमध्ये आपण सहभाग झालात त्यासाठी सन्मान चिन्ह दिलं जात आहे आणि सन्मान चिन्ह आदरणीय तंटमुक्ती अध्यक्ष श्याम बंधू शिवलकर यांच्या हस्ते आदरणीय श्याम बंधू शिवलकर यांच्या हस्ते हे सन्मान चिन्ह देण्यात येत आहे. यावेळेस मात्र फलंदाज पाहत होते न्यू फलंदाज मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते वेदांत दाखल होत आहेत. आतापर्यंत 2 विकेट घेतली गेल्या विशाल कोलगीच्या माध्यमातून गोलंदाजी ट्रॅक वरती पाहायला मिळतोय. पुढचा चेंडू घेऊन इथे मात्र पुन्हा एकदा अतिरिक्त धावा दाबल कबड्डी पाहायला मिळते. अतिरिक्त धावा पाहायला मिळते. अतिरिक्त धावा म्हणजे व्हाईट बॉल पंचांचा इशारा अवसंख्य मात्र 1 निपिटी सरसावे. पुन्हा एकदा इथे मात्र चांगला पंच पाहायला मिळतोय. यावेळेस मात्र बॅटच्या रन मध्ये चेंडू आला आणि सरळ चेंडूला पाठवून दिलाय सीमारेषेच्या पार चौकारासाठी. पुन्हा एकदा काय पंच पाहायला मिळतोय यावेळेस फलंदाजाकडून आणि बॅक टू बॅक 2 चौकार पाहायला मिळतात आहे. 2 चेंडूवरती 2 चौकार ठोकले गेले. विशाल कोलगेवरती हल्ला बोल केला जात आहे. मागील जर विचार केला तर चेंडूवरती शांत ठेवलं होतं परंतु आता मात्र काय 2 चेंडूवरती 2 चौकार ठोकले आहे बॅक टू बॅक. पुढचा चेंडू अंतिम चेंडू इथे मात्र दिशाहीन गोलंदाजी दिशा भरकटले जात आहेत. विशाल कोलगे पाहायला मिळतात आहे. 2 विकेट जरूर घेतले त्यानंतर इथे खराब गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. इथे मात्र कमबॅक पाहायला मिळते. अंतिम चेंडूवरती धावसंख्या मात्र आता तिथेच थांबल्या. संघाची धावसंख्या पोहोचल्या. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या मात्र 12 धावा धावफलकावरती पाहायला मिळते. 2 विकेटच्या मोबदल्यामध्ये पाहायला मिळतील. यानंतरची लढत मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल. गेम गव्हाणवाडी या संघ तर दुसऱ्या बाजूला फिर मिलेंगे फिर दमडे हा संघ पाहायला मिळतोय. दोन्ही संघाच्या कर्णधाराने टॉससाठी यायचंय. संख्या मात्र जात पोहोचली. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर 12 धावा धावफलकावरती पाहायला मिळते. गोलंदाज नेहमी गोलंदाज पाहायला मिळते. उदय येतात गोलंदाजी ट्रॅकवरती पहिला चेंडू पाहायला मिळतोय. पंचकृषीत डिक्लेरेशन बॉक्स मध्ये चेंडू ट्रॅव्हल झाला. यष्टी रक्षक सुद्धा बीट झाले. इथे मात्र धावले होते चेंडू परत तर अतिरिक्त धावा धावफलकावरती पाहायला मिळते. इथे मात्र डॉट बॉल पाहायला मिळते. कमबॅक पाहायला मिळते. उदय यांचा पहिला चेंडू सुद्धा चांगला टाकला होता. बॅटची कडा घेऊन गेला चेंडू त्यानंतर होता मात्र दुसरा चेंडू डॉट बॉल पाहायला मिळतोय. पुढचा चेंडू घेऊन इथे मात्र पुन्हा एकदा चांगला भन्नाट वेगाने चेंडू टाकला. डॉट बॉल पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. जरूर थोडीस कान मात्र दिलं जाईल बॅटरच्या माध्यमातून. आपल्याला या स्पर्धेनिमित्त विशेष स्टॉल सुद्धा दिसतील. त्याचा सुद्धा आस्वाद घ्यायचा सर्व खेळाडूंनी. व्हाईट बॉल अतिरिक्त धावा पाहायला मिळतात आहे. पुन्हा एकदा इथे मात्र पाहायला मिळतोय. व्हाईट प्लस 1 एकूण 2 धावा धावफलकावरती ऍड होतील. ते मात्र झटावं लागेल. संघर्ष करावा लागेल मित्रांनो. क्रिकेटचा खेळ पाहतोय आपण इथे मैदानाच्या आतमध्ये. इथे मात्र चांगलं चेंडू चांगला कमबॅक पाहायला मिळते गोलंदाजाकडून. धावसंख्या जर विचार केला तर धावसंख्या आता जाऊन पोहोचल्या 16 धावा धावफलकावरती आतापर्यंत पाहायला मिळतात. रोखलं जात आहे संघाने. कुठेतरी कोलगे या संघाने कोलगेवाडी या संघाकडून पाहायला मिळत आहे. विशालवरती पहिल्या षटकावरती 12 धावा खर्च केल्या. त्यानंतर आता मात्र उदय याला दाखल केले गेले आणि उदयने मात्र धावा खर्च केल्या. जर विचार केला तर 8 धावा खर्च केले गेल्या उदयाच्या माध्यमातून. यानंतरचा होणारा सामना गेम गव्हाणवाडी संघ त्वरित याचे कर्णधार समोरचा कर्णधार इथे पाहायला गेलं तर उपस्थित झाला परंतु आपला संघाचा कर्णधार अजूनही इथे उपस्थित झाला नाही. तर विनंती करतो की आपण त्वरित यायचं. गोलंदाज गोलंदाजी ट्रॅक वरती पुन्हा एकदा जातो मैदानाच्या आतमध्ये. नवीन गोलंदाज गोलंदाजी ट्रॅक वरती अक्षय याला पाहायला मिळेल.
वेदांत तिथे पाहायला मिळतोय. चांगला फटका वेदांच्या बॅटमध्ये पाहायला मिळतोय. आतापर्यंत वेदांनी 3 चेंडूवरती 3 चौकार झिरो लगावले आहे. पुढचा चेंडू घेऊन चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. चेंडू अडवला जातोय. पॉइंट रिजन मध्ये चांगलं कमबॅक पाहायला मिळतंय. पहिल्या चेंडूवरती चौका ठोकला तर नंतर चांगलं कमबॅक पाहायला मिळतंय. नो बॉल इथे मात्र पंचांचा नो बॉलचा इशारा पाहायला मिळतोय. अतिरिक्त धावा पुन्हा एकदा पाहायला मिळते. धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावली. यावेळी चांगलं कमबॅक पाहायला मिळतंय. डॉट बॉल पाहायला मिळतोय. यावेळीच मात्र चांगला पंच करण्याचा प्रयत्न होता. प्रयत्न फटका मात्र फसला गेला. डॉट बॉल पाहायला मिळतोय. गोलंदाज पुढचा चेंडू घेऊन आपल्या षटकातील पाहायला मिळेल. चांगला चेंडू पाहायला मिळतोय. चांगले क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. षटक क्रमांक इथे समाप्त होता. धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली आहे. 25 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. षटक क्रमांक 3 मैदानाच्या आतमध्ये समाप्त होते. धावसंख्या मात्र 25 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. दोन गडीच्या मोबदल्यामध्ये पाहायला मिळतील. 25 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. सुयश पाहायला मिळतंय. पहिला चेंडू पाहायला मिळतोय आणि सुयश मात्र बाद होतोय पहिल्या चेंडूवरती. पेश करत असताना फलंदाज बॅक टू द पॅव्हिलियन पाहायला मिळतोय. धक्का क्रमांक 3 मैदानाच्या आतमध्ये फलंदाजी करत असताना संघाला पाहायला मिळतोय. फलंदाज पाहायला मिळतोय. विजय येतोय स्ट्राईक नीडला. ते मात्र पहिला चेंडू पाहायला मिळतोय. पहिल्या चेंडूवरती सिक्सर लगावलाय. म्हणजेच काय बॅक टू पॅव्हिलियन पाहायला मिळतात आहे. पहिल्या चेंडूवरती विकेट पाहायला मिळते आहे. अभिषेक आपल्या षटकातील पुढचा चेंडू घेऊन इथे मात्र चांगला चेंडू पाहायला मिळतोय. परंतु पंचांचा इशारा व्हाईट बॉलचा इशारा आमच्यापर्यंत जरूर पोहोचला जातोय. अतिरिक्त धावा पुन्हा एकदा खर्च केली जाते. धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावते. आता फलंदाज मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. नितीश दाखल झाले. हे बॅटर पहिला चेंडू मात्र नितीश याच्यासाठी मात्र चांगला पाहायला मिळतोय. 4 धावांसाठी फटका जरूर पाहायला मिळतोय. पहिल्या चेंडू अतिरिक्त धावा खर्च केली आणि आता मात्र चौका ठोकला गेला नितीशच्या माध्यमातून. फलंदाज अभिषेक पुढचा चेंडू घेऊन राईट ग्राउंड विकेट. चांगला चेंडू पंच केलाय. इथे मात्र रनआउटची संधी पाहायला मिळते का? फलंदाज पाहत असेल का? तो सेफ पोहोचला जातोय. एक धाव खर्च केली जाते. धावसंख्या मात्र स्ट्राईक रोटेट झाले आहे. धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावेल. आता 31 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. फलंदाज अभिषेक पुढचा चेंडू घेऊन आपल्या षटकातील. यावेळेस मात्र यश त्यांचा वेध आणि फलंदाज मात्र बॅक टू द पॅव्हिलियन पाहायला मिळतोय. मैदानाच्या आतमध्ये पहिल्या इनिंगचा खेळ सुद्धा समाप्त होतोय. धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली आहे. 31 धावा धावफलकावरती आणि 32 धावांचं लक्ष ठेवलं गेलं आहे. 32 धावांचं लक्षाचा पाठला करायचा असेल तोपर्यंत आपण जाऊया. सुमधुर संगीत डीजे मास्टर यांचा सुद्धा आवाज आपण ऐकत राहूया. कारण त्यांच्या
समोरच्या संघासमोर कोलगेवाडी या संघासमोर विशालची जोडी आहे. विशाल आणि या स्ट्रायकिंग एंडला उदय याला पाहायला मिळेल. तर गोलंदाज यश पहिला चेंडू पाहायला मिळतोय. डॉटबॉलची समाप्ती पाहायला मिळतोय. पुढच्या चेंडू घेऊन गोलंदाज पाहायला मिळेल सुयश. इथे मात्र पंचाचा व्हाईट बॉलचा इशारा पाहायला मिळतो. अतिरिक्त धावा पुन्हा एकदा खर्च केली जाते. धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावी जातात. 2 या धावसंख्येवरती धावफलकावरती धावा पाहायला मिळतात आहे. चांगला चेंडू पाहायला मिळत आहे आणि 4 धावा पाहायला मिळतात आहे. परंतु इथे मात्र शॉर्ट रन पाहायला मिळत आहे. कोणतेही धाव नाही. डॉट बॉलची समाप्ती पाहायला मिळते. फटका जरूर चांगला होता. पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. फटका चांगला आहे परंतु शॉर्ट रन पाहायला मिळतोय. डॉट बॉलची समाप्ती पाहायला मिळते आहे. निर्धाव चेंडूची जरूर सांगता होते आहे. धावसंख्येचा जर विचार केला तर धावसंख्या मात्र 2 या धावसंख्येवरती पाहायला मिळते आहे. गोलंदाज पुढचा चेंडू घेऊन यावेळेस मात्र पंचाचा इशारा व्हाईट बॉल. अतिरिक्त धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. धावसंख्या मात्र कुठेतरी 1 ने पुढे सरसावी जाता. धावसंख्या पोहोचल्या 3 धावा धावफलकावरती पाहायला मिळते. गोलंदाजाला कुठेतरी संघाने कान मंत्र दिलं जात आहे. कारण आपल्याला जर विचार केला तर 32 धावांवरती रोखायचं असेल खूप मोठा संघर्ष करावा लागेल. संघर्ष करून मित्रांनो कष्ट प्रयत्नाची पराकष्ट इथे मात्र करावी लागते. इथे मात्र चांगला फटका पाहायला मिळत आहे. चेंडू जातो सीमारेषे पार 4 धावांसाठी. कुठेतरी चांगले फटके खेळतोय मैदानाच्या आतमध्ये फलंदाज उदय याच्या माध्यमातून. उदय आणि विशाल याची जोडी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते आहे. यावेळेस मात्र पंचांचा इशारा व्हाईट बॉलचा इशारा अतिरिक्त धावा पाहायला मिळते. धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावी जाता. गोलंदाज पुढचा चेंडू घेऊन आपल्या षटकातील. यावेळेस मात्र चांगला चेंडू चांगला फटका आणि दणदणीत असा पुन्हा एकदा पंच केला चेंडू 4 धावांसाठी. मित्रांनो एवढं सांगेन आयुष्यात मित्रांनो कधी स्वतःला कधी उद्ध्वस्त होऊ देऊ नका. लोक ढासळलेल्या विटांना सुद्धा सोडत नाही. संकटावरती अशा प्रकारे तुटून पडा की जिंकला तरी इतिहास आणि हरला तरी इतिहासच घडला पाहिजे. परंतु आज इथं कोणता संघ इतिहास घडवेल पाहायला मिळेल मैदानाच्या आतमध्ये. या स्पर्धेनिमित्त सोमेश्वर क्रिकेटला पाहिजे भव्य नाईट अँड क्रिकेट बॉक्स स्पर्धा या स्पर्धेचं आयोजन पाहायला मिळतं. स्पर्धेचा पहिला दिवस स्वर्गीय धावसंख्या मात्र 12 धावा धावफलकावरती पाहायला मिळत आहे. षटक क्रमांक मैदानाच्या आतमध्ये पहिला समाप्त होतं. 12 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. स्वर्गीय योगेशची दुमक स्मृती चषक 2025 विशाल कोलगी मात्र स्ट्रायकिंग एंडला पाहायला मिळेल. तर नॉन स्ट्रायकिंग एंडला उदयला पाहायला मिळतील. तर गोलंदाजी ट्रॅकवरती पाहायला मिळतोय. अक्षय येतोय गोलंदाजी ट्रॅकवरती. दक्षित येतो गोलंदाजी ट्रॅकवरती. पहिला चेंडू विशालच्या बॅट मधून काय फटका सजवला गेला. चेंडू चाललाय निघून बाउंड्री लाईनच्या पार 4 धावांसाठी. विशाल कोलगे पुन्हा एकदा पुढचा चेंडू घेऊन स्ट्रायकिंग एंडला पाहायला मिळतो. विशालच्या माध्यमातून इथे मात्र विशाल बेट झाला गेलाय. डॉटबॉलची समाप्ती पाहायला मिळते. एस्टनची चांगली कामगिरी पाहायला मिळते आहे. निर्धाव चेंडूची जरूर सांगता होते आहे. पुन्हा एकदा इथे मात्र काय घडतंय. विशाल कोलगे बॅक टू द पविलियन पाहायला मिळतं. यष्टांचा वेध इथे मात्र दांडी गुल केली विशालची. फलंदाज पहिला धक्का पहिला अद्रा मात्र 32 धावांचा लक्ष्याचा पाठलाग करत असताना कोलगेवाडी या संघाला विशाल कोलगेच्या माध्यमातून पाहायला मिळतंय. जाऊया सुमधुर संगीत डीजे मास्टर यांच्याकडे. सरस्वती कारकरवाडीचा संघाचा कर्णधार इथे यायचं. मुख्य व्यासपीठावरती सन्मान चिन्ह घेऊन जायचं आपला. इथे मात्र झेलची शक्यता होती. चेंडू ट्रॅव्हल झाला डिक्लेअर झोन मध्ये एका धावीसाठी. धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावी जाता. धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावली. धावसंख्या जण पोहोचली आहे 17 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. गोलंदाज पुढचा चेंडू घेऊन इथे मात्र चांगला फटका पाहायला मिळतोय. टॅप केलाय पंच केलाय. चेंडू 4 धावांसाठी ट्रॅव्हल होतोय. बाउंड्री लाईनच्या पार जातोय. चौकार. धावसंख्या मात्र आता 4 ने पुढे सरसावी. षटक क्रमांक मैदानाच्या आतमध्ये दुसरं समाप्त होतं. धावसंख्या मात्र 21 धावा धावफलकावरती. हे गड्याच्या मोबदल्यामध्ये कोलगेवाडी हा संघ 32 धावांचा लक्ष्याचा पाठलाग करत असताना पाहायला मिळेल. षटक क्रमांक दुसऱ्या मैदानाच्या आतमध्ये समाप्त होतं. धावसंख्या मात्र 21 धावा धावफलकावरती पाहायला मिळते. एक गड्याच्या मोबदल्यामध्ये
या थंडीच्या मोसममध्ये सर्व प्रेक्षक या स्पर्धेचा आनंद घेत आहेत. तसेच लाईव्ह टेलिकास्ट या स्पर्धेचा प्रेक्षक आनंद घेत आहेत. त्या सर्व प्रेक्षकांचं मी मनापासून पुन्हा एकदा समालोचन कक्षातून प्रतीक कांबळे सरचे स्वागत करतो आणि सर्व मान्यवर सुद्धा या व्यासपीठावरती स्थानापन्न आहे त्यांचं सुद्धा या स्पर्धेनिमित्त स्वागत करतो आणि पुन्हा एकदा जातो मैदानाच्या आतमध्ये मॅचच्या दिशेने जातो. धावसंख्या मात्र जर पोहोचले 21 धावा. गोलंदाज गोलंदाज येतोय पहिल्या चेंडूवरती भव्य स्वागत पाहायला मिळत आहे. पण शॉर्ट रन पंचांचा इशारा कोणतीही धाव नाही. नितीश येत आहेत गोलंदाजी ट्रॅक वरती. आदरणीय अनुप शेठ शिवलकर यांचं आगमन झाले या स्पर्धेनिमित्त. तर त्यांना मी विनंती करतो की आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचं. इथे मात्र फलंदाज बाज होता परंतु काय करताय मैदानाच्या आतमध्ये क्षेत्ररक्षकाने मोठी चुकी केली आहे. चुकीला माफी नाही मित्रा. चूक केलीस तर तुला इथे माफी नाही. क्रिकेटच्या पतलावरती चुकीला माफी नसते. आपण एखाद्या खेळाडूची झेल सोडला तर खूप महागडी पाहायला मिळते. परंतु यावेळेस मात्र फलंदाज बाद होता पण इथे मात्र काय घेतलंय मित्रांनो क्षेत्ररक्षकाने हात घातला चेंडूमागे आणि फलंदाज सेफ पाहायला मिळतोय मैदानाच्या आतमध्ये. पुन्हा एकदाच पंच केला. इथे मात्र महागड पाहायला मिळतंय. फलंदाज बाद होत होता पण इथे आता महागड पाहायला मिळतंय. कुठेतरी जीवदानाचा फायदा उचलतोय फलंदाज. 4 धावा पाहायला मिळतात. पुढचा चेंडू घेऊन इथे मात्र पुन्हा एकदा पाहायला मिळतोय आणि चौकार पाहायला मिळतोय. 4 धावा धाव फलकावरती ऍड होतील. पुन्हा एकदा पाहायला मिळतात चौकारासाठी चेंडू ट्रॅव्हल होतो आणि हा सामना विजय ठरला. संघ कोलगेवाडी हा संघ विजय ठरला. या स्पर्धेमध्ये आपलं वर्चस्व ठेवता पाहायला मिळतोय. यानंतर होणारा सामना गेम गव्हाणवाडी विपक्ष असेल फिर मिलेंगे फिरदवणे हा संघ दोन संघांच्या दरम्यान पाहायला मिळेल. इथे मात्र फलंदाजी करताना पाहायला मिळतील. फिर मिलेंगे संघ त्वरित आपण क्षेत्ररक्षण साधून घ्यायचा टॉस जिंकला आणि फिल्डिंगचा निर्णय घेतलाय. यानंतर जर विचार केला तर महालक्ष्मी उंबरवाडी या संघ बी संघाचा कर्णधार आपण सन्मान चिन्ह स्वीकारायचे येऊन या स्पर्धेसाठी आपण पाहतोय मान्यवर सर्व मान्यवर व्यासपीठावरती त्यांच्या हस्ते सन्मान चिन्ह दिलं जात आहे. या स्पर्धेनिमित्त आदरणीय या गावचे पोलीस पाटील यांच्या हस्ते सन्मान चिन्ह देण्यात येत आहे. उंबरवाडी बी या संघाला महालक्ष्मी उंबरवाडी बी संघ आपल्याला पाहायला मिळतोय. त्यांच्या या सामन्यातून या स्पर्धेतून बाहेर होता पाहायला मिळत आहे. पण तो इथे मात्र सन्मान चिन्ह पाहायला मिळत आहे. त्यांच्या माध्यमातून आयोजकांच्या माध्यमातून इथे सन्मान चिन्ह दिलं जात आहे. आणि हे सन्मान चिन्ह खास करून जर विचार केला तर कैलासवासी संपदा सतीश शिवलकर यांच्या स्मरणार्थ तसेच कैलासवासी अमय डोंगरे यांच्या स्मरणार्थ श्री अनुप शिवलकर यांच्याकडून हे सन्मान चिन्ह दिलं जात आहे. त्यांचा सुद्धा आम्ही या स्पर्धेनिमित्त आभार मानतो. चला गेम गव्हाणवाडी संघाची सलामी वेळची जोडी दाखल करायच्या तोडीत आपण अतिरिक्त खेळाडू दोन्ही संघाचा आमच्यापर्यंत पोहोचू द्या. आणि यानंतरचा होणारा सामना महालक्ष्मी ढोकंबले तर समोर संघ महालक्ष्मी उंबरवाडी ए संघ. दोन्ही संघांच्या कर्णधाराने टॉससाठी यायचंय. नाणेफेकीसाठी त्वरित यायचंय. अनिकेत आणि ऋषभची सलामीवीरची जोडी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते आहे.
मानस गोलंदाजी ट्रॅक वरती पाहायला मिळतोय. पहिला चेंडू पाहायला मिळतोय. पंचांचा इशारा व्हाईट बॉलचा इशारा येतोय. अतिरिक्त धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. पुन्हा एकदा इथे मात्र खराब गोलंदाजी पाहायला मिळते. वाईट चेंडू प्लस एकूण 2 धावा या चेंडूवरती पाहायला मिळतात आहे. खराब गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये मानसच्या माध्यमातून पाहायला मिळते. पहिले षटक संघाने विश्वास ठेवून दिला गेलाय, पण तो विश्वासाचा इथे मात्र घात कर्तव्य पाहायला मिळतोय. इथे मात्र चांगला चेंडू यारकल्लीचा चेंडू पंच केलाय. यावेळेस मात्र चेंडू मैदानावरतीच पाहायला मिळतोय. खेळपट्टीवरतीच चांगले क्षेत्ररक्षण पाहायला मिळत आहे. डॉटबॉलची समाप्ती पाहायला मिळते. यावेळेस पुन्हा एकदा अतिरिक्त धावा पाहायला मिळते. धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावती. आता 3 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. 4 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. आदरणीय अजिंक्य शेट्टी यांचं सुद्धा आगमन झालं या स्पर्धेनिमित्त. त्यांनी सुद्धा व्यासपीठावरती येऊन स्थानापन्न व्हायचंय. अजिंक्य शेट्टी दूर यांचं सुद्धा या स्पर्धेनिमित्त आगमन झालं. त्यांनी सुद्धा व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचंय. पुन्हा एकदा गोलंदाज मानस पुढचा चेंडू घेऊन आपल्या षटकातील पाहायला मिळतोय. यावेळेस पाहायला मिळतोय चांगला चेंडू पाहायला मिळतोय. निर्धाव चेंडूची सांगता होते आहे. 1 चेंडू शेष, पंचांचा इशारा येतोय. अजून 1 चेंडू बाकी. पहिल्या षटकाचा खेळ मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतात. धावसंख्या 6 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. पुन्हा एकदा अतिरिक्त धावा पाहायला मिळते. अतिरिक्त धावांचा पाऊस मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. गोलंदाज मानस याच्या माध्यमातून अतिरिक्त धावा पुन्हा एकदा खर्च केले. धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावली. यावेळेस मात्र नो बॉल प्लस चौकार पाहायला मिळतोय. 4 धावा पाहायला मिळते. कुठेतरी बॅट शांत होती. आता मात्र पाहायला मिळते चौकार त्याच्या बॅट मधून. अनिकेत आणि ऋषभ याची जोडी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. अनिकेतच्या माध्यमातून चौकार पाहायला मिळतोय. आणि पुन्हा एकदा अंतिम चेंडूवरती सुद्धा चौकार ठोकला गेला. धावसंख्या मात्र आता 4च्या मदतीने धावसंख्या पोहोचली आहे. 16 धावा धावफलकावरती पाहायला मिळते. षटक क्रमांक मैदानाच्या आतमध्ये पहिले समाप्त होते. धावसंख्या मात्र 16 धावा धावफलकावरती. जर कोणाला युनिकॉर्न गाडीची जर चावी भेटली असेल तर त्वरित आमच्या इथे आणून द्यायची. राहुल येतो गोलंदाजी ट्रॅक वरती पाहायला मिळते. दुसऱ्या षटक संघाच्या वतीने पाहायला मिळते. वैयक्तिक गटातील पहिल्या षटक पंचांचा इशारा व्हाईट बॉल. पहिला चेंडू अतिरिक्त धावा खर्च केली जाते. धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावेल. यावेळेस जरा वेगळ्या शैलीमध्ये चेंडू टाकला होता. क्षेत्ररक्षक पाहायला मिळाले. ऑन साईडला चांगला मिड विकेट कम करणारा क्षेत्ररक्षक चेंडू अडवला जातोय. डॉटबॉलची समाप्ती पाहायला मिळते. क्षेत्ररक्षक चांगली कामगिरी पाहायला मिळते. इथे मात्र चांगला चेंडू पाहायला मिळते. पुन्हा एकदा व्हाईट बॉल. इथे पंचांचा इशारा येतोय. राहुलच्या माध्यमातून चांगली गोलंदाजी पाहायला मिळते आहे. पुन्हा एकदा इथे मात्र अतिरिक्त धावा पाहायला मिळते. व्हाईट बॉल पाहायला मिळतोय. यावेळेस मात्र चांगला चेंडू पाहायला मिळतोय. खोलवर टप्प्याचा चेंडू होता. भिरकावून देण्याचा प्रयत्न मात्र जागेवरती चेंडू राहिला. क्षेत्ररक्षकांनी चांगले क्षेत्ररक्षण केलं गेलंय. आणि डॉटबॉलची समाप्ती पाहायला मिळते. निर्धाव चेंडूची जरूर सांगतो होते. या गावची मानाची आणि प्रतिष्ठेची आणि अभिमानाची स्पर्धा आपण पाहतोय. आजचा पहिला दिवस या स्पर्धेचा. इथे मात्र काय चेंडू टाकलाय. ती पायावरती आलेला चेंडू मात्र आणि चेंडू टिकलं झोन मध्ये ट्रॅव्हल झालं. एका धावेसाठी लेग बाईस मध्ये चेंडू ट्रॅव्हल झालाय. यावेळेस पाहायला मिळतं चांगले क्षेत्ररक्षण टीम मध्ये पाहायला मिळत आहे. मानसीच्या माध्यमातून चेंडू अडवला जातो. डॉटबॉलची समाप्ती पाहायला मिळते आहे. गोलंदाज राहुल पुढचा चेंडू घेऊन आपल्या षटकात राईट अप राऊंड विकेट. चांगला चेंडू चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळत आहे. परंतु इथे काय करताय चेंडू जातोय दंडन करत चौकारासाठी. खराब क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. धावसंख्या मात्र 4 ने पुढे सरसावते. आता धावसंख्येतून पोहोचले. 24 धावा धावफलकावरती पाहायला मिळते. षटक क्रमांक इथे समाप्त होत आहे. पंच षटक समाप्त होत आहे. धावसंख्या मात्र 24 धावा धावफलकावरती पाहायला मिळत आहे.
गोलंदाज धावसंख्या मात्र 24 धावा फलकावरती पाहायला मिळतात. नवीन येतात गोलंदाजी ट्रॅकवरती. षटक क्रमांक 3 मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल. नवीनच्या माध्यमातून पहिल्या चेंडू मात्र अतिरिक्त धावा, व्हाईट बॉलचा इशारा पंचांचा अतिरिक्त धावा पाहायला मिळतात आहे. धावसंख्या मात्र 25 या धावसंख्येमध्ये इथे मात्र चांगलं कमबॅक पाहायला मिळते आहे. निर्धाव चेंडूची जरी सांगता होते आहे आणि कितला चकडून ठेवलं जात आहे. आणि किच्या बॅट मध्ये 2 चौकार पाहिले. तिसरा चौकार सुद्धा पाहायला मिळतोय. चांगला फटका पाहायला मिळतो. 4 धावा फलकावरती ऍड होतील इथे मात्र. पुन्हा एकदा टॅप केला चेंडू मात्र 4 धावांसाठी. काय फटका सजवतोय त्यांनी किच्या बॅट मधून. 4था चौकार पाहायला मिळतोय. धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली असेल आता 4च्या मदतीने 33 धावा फलकावरती पाहायला मिळतात आहे. यानंतर होणारा सामना महालक्ष्मी डोकबले संघ तर दुसऱ्या बाजूला महालक्ष्मी मरवाडी ए संघ. तर दोन्ही संघाच्या कर्णधारांना टॉससाठी मी आमंत्रित करतो. दोन्ही संघाचे कर्णधार त्वरित यायचं आपण टॉससाठी. नेक्स्ट मॅचचा टॉस पाहायला मिळतोय. पहिला दिवस, पहिली रात्री या स्पर्धेची. व्हाईट बॉल. पुढचा चेंडू गोलंदाज पाहायला मिळतोय. चांगला चेंडू इथे मात्र चांगला चेंडू पाहायला मिळतोय. निर्धाव चेंडूची सांगता परंतु चेंडू टिकल्या झोन मध्ये ट्रॅव्हल होतो एका धावेसाठी. षटक क्रमांक मैदानाच्या आतमध्ये 3 समाप्त होत आहे. धावसंख्या मात्र जाऊन पोहोचले. 3 षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या 36 धावा फलकावरती पाहायला मिळत आहे. षटक क्रमांक 3 समाप्त होत आहे. 36 धावा. आणि किती ते गोलंदाजी ट्रॅकवरती पाहायला मिळतोय. इथे मात्र अलंद कार्पेटचा फटका पाहायला मिळालेला आहे. चांगला चेंडू पाहायला मिळतोय. डॉट बॉलची समाप्ती पाहायला मिळते. निर्धाव चेंडूची जरूर सांगतो ते गोलंदाज सनिकेत. पुढचा चेंडू घेऊन ऋषभसाठी. इथे मात्र चांगल्या चेंडूवरती सन्मान दिला जातोय आणि चेंडू ट्रॅव्हल होतोय. 4 धावांसाठी पाहायला मिळतोय. चौकार. त्यांचा 9 चेंडू आताचा नो बॉल नो प्लस चौकार पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा चौकार पाहायला मिळतोय. ऋषभेच्या बॅट मधून पुन्हा एकदा चौकारासाठी चेंडू ट्रॅव्हल झाला. धावसंख्या मात्र आता 4 ने पुढे सरसावली आहे. धावसंख्या जाऊन पोहोचली आहे 45 धावा फलकावरती पाहायला मिळतात. गोलंदाज पुढचा चेंडू घेऊन बंटी आपल्या षटकातील. पुन्हा एकदा नो चेंडू आणि पुरेपूर फायदा उचललाय. खराब गोलंदाजी. जसं की म्हटलं जातं मित्रांनो, खराब चेंडूचा पुरेपूर समाचार घ्या. तेच मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. 50 धावा फलकावरती पाहायला मिळतात आहे. यावेळेस व्हाईट चेंडू अतिरिक्त धावा पाहायला मिळते. पुन्हा एकदा चांगला चेंडू पंच केला. इथे मात्र क्षेत्ररक्षक टीम मध्ये पाहिलं जातं. डॉट बॉलची समाप्ती पाहायला मिळते. निर्धाव चेंडूची जरी सांगता होते आहे. ऋषभ मात्र आता जखडून ठेवलं जात आहे. पुढचा चेंडू घेऊन गोलंदाज बंटी पाहायला मिळते. इथे मात्र काय घडताय मैदानाच्या आतमध्ये. चेंडू ट्रॅव्हल होत आहे चौकारासाठी. अजून एक चेंडू शेष असेल. टीप चेंडू घेऊन गोलंदाज बंटी पाहायला मिळतील आपल्याला गोलंदाजी ट्रॅक वरती. स्ट्राईक नेटला ऋषभ याला पाहतोय. अंतिम चेंडू घेऊन चांगला चेंडू चांगला फटका जरी पाहायला मिळतोय. इथे रनआउटची संधी आणि रनआउट होतोय. फलंदाज ऋषभ आणि अखेरीस मैदानाच्या आतमध्ये पहिल्या इनिंगचा खेळ समाप्त होत आहे. धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली. आता पहिल्या इनिंगच्या खेळामध्ये धावसंख्या जर विचार केला तर धावसंख्या जाऊन पोहोचले 55 धावा आणि 56 धावांचा लक्ष्याचा पाठला करायचा असेल समोरच्या संघाला.
संघाचं खातं खोललं जात आहे. 56 धावांचं लक्ष. गोलंदाज श्रेयस पहिला चेंडू पुन्हा एकदा इथे मात्र काय करताय, फलंदाज माघारी परतील. नयन बॅक टू द पॅव्हिलियन पाहायला मिळतोय. बाद झालाय मात्र नयन. पहिल्या चेंडूवरती मात्र फटका चांगला होता, परंतु फटका मात्र 6 धावांसाठी पाहायला मिळाला आणि फलंदाज बॅक टू द पॅव्हिलियन पाहायला मिळतोय. बॅटर मैदानाच्या आतमध्ये मानस याला पाहायला मिळेल. गोलंदाज श्रेयसला पाहायला मिळतोय. गोलंदाजी ट्रॅकवरती 56 धावांचं लक्ष पाहायला मिळतोय मैदानाच्या आतमध्ये. पुढचा चेंडू टपरावून विकेट. इथे मात्र चांगला चेंडू, चांगला फटका पाहायला मिळतोय आणि चौकार पाहायला मिळतोय. मानसच्या बॅट मधून निघालेला चौकार इथे कानमध्ये दिला जात आहे आणि किच्या माध्यमातून कुठेतरी गोलंदाजाला मोठमोठे खेळाडू या स्पर्धेनिमित्त पाहायला मिळतील आणि इथे मात्र पुन्हा एकदा पाहायला मिळतो चौकारासाठी चेंडू ट्रॅव्हल होतो. 4 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. चांगली फटकेबाजी पाहायला मिळते. धावसंख्या मात्र 4 ने पुढे सरसावली. आता 10 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. ते मात्र पुन्हा एकदा चौकार पाहायला मिळतंय. चांगलं कमबॅक पाहायला मिळते. 1 विकेट गमावल्यानंतर मानसाला आणि मानसच्या माध्यमातून 3 चेंडूवरती 3 चौकार ठोकले जात आहेत. पुढचा चेंडू पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा चौकार, बॅक टू बॅक चौथा चौकार पाहायला मिळाला. पहिल्या चेंडूवरती फलंदाज माघारी परतला नयन, त्यानंतर मानसला दाखल केलं गेलं आणि मानसच्या माध्यमातून चांगली फटकेबाजी पाहायला मिळाली आहे. 4 लगातार चौकार बॅक टू बॅक पाहायला मिळाले. धावसंख्या मात्र 4 चौकाराने पाहायला मिळतील. धावसंख्या 18 धावा धावफलकावरती. पहिल्या षटकाचा खेळ मैदानाच्या आतमध्ये समाप्त होत आहे. 56 धावांचा लक्ष्याचा पाठलाग करत असताना धावसंख्या मात्र 18 धावा धावफलकावरती पाहायला मिळत आहे. मात्र दोन्ही संघ मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळत आहे. मैदानाच्या आतमध्ये दोन्ही संघ संघर्ष करता वेळी पाहायला मिळत आहे. संघर्ष करा मित्रांनो, संघर्ष शिवाय यश नाही आहे. गोलंदाज गोलंदाजी ट्रॅकवरती पाहायला मिळते. विवेक येतात गोलंदाजी ट्रॅकवरती. विवेकच्या माध्यमातून इथे मात्र चालंदा कार्पेटचा फटका पाहायला मिळतोय. राहुल याच्या बॅट मधून चौकार पाहायला मिळतोय. धावसंख्या मात्र 22 धावा. पुन्हा एकदा फुलटॉस चेंडू. इथे मात्र पुन्हा एकदा चौकार पाहायला मिळतोय. काय फटकेबाजी मैदानाच्या आतमध्ये सलामीवीरची जोडी पाहायला मिळते. इथे काय करताय, व्हाईट बॉलचा इशारा पंचांकडून अतिरिक्त धावा इथे पाहायला मिळते. धावसंख्या मात्र आता 1 ने पुढे सरसावेल. धावसंख्या जर पोहोचली आता मात्र 27 धावा धावफलकावरती पाहायला मिळते. इकडेच्या मोबदल्यामध्ये नयन बाद झाल्यानंतर काय फटकेबाजी पाहायला मिळते. मानस आणि राहुल याच्या माध्यमातून काय फटकेबाजी पाहायला मिळते. यावेळी व्हाईट बॉलचा इशारा पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. अतिरिक्त धावा खर्च केली जाते आहे. पुन्हा एकदा हॅलो पुन्हा एकदा पाहायला मिळतो 4 धावा. धावसंख्या मात्र षटक क्रमांक 2 समाप्त होतो. धावसंख्या मात्र 36 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. षटक क्रमांक मैदानाच्या आतमध्ये 2 समाप्त होतो. 36 धावा. काय फलंदाजी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. दोन्ही बॅटरच्या माध्यमातून मानस आणि राहुल यांची जोडी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते आहे. 56 धावांचा लक्ष्याचा पाठलाग करत असताना 2 षटक समाप्त होत आहे. धावसंख्या मात्र 36 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. गोलंदाज गोलंदाजी ट्रॅकवरती पाहायला मिळेल. ऋषभ दाखल झाले. यानंतर होणारा सामना मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल. महालक्ष्मी डोकमले आणि दुसरा संघ महालक्ष्मी उंबरवाडी हे संघ पाहायला मिळेल. आणि पैकी जिंकून मात्र गोलंदाजीचा निर्णय घेतलाय डोकमलेवाडी या संघाने. यावेळी चांगला चेंडू पाहायला मिळतोय. पुढचा चेंडू. इथे मात्र काय भन्नाट वेगाने चेंडू टाकला होता. यष्टी रक्षक सुद्धा बीट झाले होता. चेंडू त्यांच्या हातामध्ये विसवला होता. परंतु नेता चेंडूची सांगता होती आहे. चेंडू हटवला जातोय. कानमंत्र दिलं जातंय मानसला. राहुलच्या माध्यमातून काहीतरी कानमंत्र जरूर दिलाय. कानमंत्राचा फायदा उचलेल का पाहायला मिळेल. मानस चांगली फटकेबाजी जरूर करतोय. इथे मात्र चांगला चेंडू, चांगला पंच पाहायला मिळतोय. चेंडू ट्रॅव्हल होतोय डिक्लेअर झोन मध्ये. 1 धावेसाठी पंच घोषित. 1 धावा धावफलकावरती. धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली आता 1 धावेच्या मदतीने.
41 धावा फलकामध्ये पाहायला मिळतील. फलंदाज पुढचा चेंडू आपल्या षटकातील पाहायला मिळेल. नो चेंडू अलंद कार्पेट फटका. काय इथे मात्र चेंडू ट्रॅव्हल झाले, हे क्षेत्ररक्षक बीट झाले आणि मात्र 4 धावा 5 धावा या चेंडूवरती पाहायला मिळत आहे. पुढचा चेंडू घेऊन गोलंदाज ग्राउंड विकेट. इथे मात्र चांगलं कमबॅक पाहायला मिळत आहे. डॉट बॉलची समाप्ती पाहायला मिळते. षटक क्रमांक मात्र 3रा समाप्त होतो. धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली आहे. 46 धावा फलकामध्ये पाहायला मिळतील. पाच चेंडू 10 धावांची आवश्यकता समीकरण मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. जर का आपल्याला सामना जिंकायचा असेल तर चेंडू पाकिस्तानला 5 आणि जिंकण्यासाठी 10 धावांची आवश्यकता मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल. सामना हा कंपल्सरी चेस असेल. या स्पर्धेचा नियम आपल्याला पाहायला मिळेल. कंपल्सरी जर इथे आपल्याला जर सामना जिंकायचा असेल तर इथे चेंडू बाकी असतील 5 आणि 10 धावा करायच्या. त्या 5 चेंडूवरती स्ट्राईक इनिंगला राहुल पाहायला मिळतोय, तर नॉन स्ट्राईक इनिंगला मानसीची जोडी पाहायला मिळते आहे. इथून जोडी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. मैदानाच्या आतमध्ये चांगली फटकेबाजी करतात आपल्या संघासाठी. कुठेतरी पहिला विकेट गमावला आणि त्यानंतर कुठेतरी संघासाठी मोठं योगदान पाहायला मिळत आहे. दोन्ही बॅटरीच्या माध्यमातून गोलंदाज संदीप षटक पाहायला मिळत आहे. अभिनव पाहायला मिळत आहे. डॉट बॉल पाहायला मिळतोय अभिनवच्या माध्यमातून. गोलंदाजी ट्रॅक वरती पाहायला मिळतोय. पुढचा चेंडू ग्राउंड विकेट पाहायला मिळतोय. चांगला चेंडू, चांगला पंच केलाय. आमच्या कॅमेरामॅनच्या डोक्यावरून चेंडू गेलाय 4 धावांसाठी. आता मात्र जर सामना पाहायला गेला तर अजूनही चेंडू बाकी असतील. 3 चेंडू वरती 6 धावांची आवश्यकता पाहायला मिळते. 9 चेंडू 5चा इशारा, नो बॉल पाहायला मिळते. 1 धाव खर्च केला. दुसऱ्या धावेचा प्रयत्न करतोय मानस, परंतु रोखले जाते राहुलच्या माध्यमातून. धावसंख्या मात्र आता 1 ने पुढे सरसावी. अजूनही 5 धावांची आवश्यकता. 9+1 एकूण 2 धावा पाहायला मिळतील. 4 धावांची आवश्यकता मैदानाच्या आतमध्ये. 3 चेंडू 4 धावा समीकरण मैदानाच्या आतमध्ये. सामना कंपल्सरी चेस. होते विकेट गोलंदाज पाहायला मिळेल अभिनव. नो चेंडू आणि या चौकार पाहायला मिळतोय आणि सामना विजयी ठरतोय संघ. नो चेंडू आणि 1 धाव पाहायला मिळते आहे. पुन्हा एकदा 9 चेंडू पाहायला मिळतोय. क्षेत्ररक्षक पुन्हा एकदा अतिरिक्त धावा पाहायला मिळते आहे. 3 चेंडू 2 धावांची आवश्यकता आणि हा चौकार पाहायला मिळतोय आणि हा सामना विजयी ठरतोय संघ.
करायचं आपलं. या स्पर्धेमध्ये आपण सहभाग झालात तर तुमचं आभार मानतो. यावेळेस पहिला चेंडू पाहायला मिळतोय परेशच्या माध्यमातून. गोलंदाज जर विचार केला तर चिते येतच गोलंदाजी ट्रॅक वरती पाहायला मिळतील. इथे मात्र एक धावासाठी धावांचा श्री गणेशा पाहायला मिळतोय. गोलंदाज पुढचा चेंडू घेऊन आपल्या षटकातील पाहायला मिळतो. इथे मात्र चांगला फटका पाहायला मिळतो. डीप मध्ये क्षेत्राचे चेंडू अडवला जातो. भन्नाट वेगाने चेंडू मारला होता परेशच्या माध्यमातून. डॉट बॉलची समाप्ती पाहायला मिळते. गोलंदाज चेंडू पुढचा चेंडू घेऊन इथे मात्र पुन्हा एकदा काय वेगाने चेंडू टाकलाय. सुरेख चेंडू पाहायला मिळतोय. डॉट बॉलची समाप्ती. दबाव आणि प्रेशर मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. मैदानाच्या आतमध्ये गोलंदाजाकडून काय गोलंदाजी पाहायला मिळते. पुन्हा एकदा पंच करण्याचा प्रयत्न मात्र बॅटची कडा मात्र चेंडू डॉट बॉल पाहायला मिळतोय. षटक क्रमांक पहिल्या मैदानाच्या आतमध्ये संकुष्टात समाप्त होत आहे. धावसंख्या मात्र पहिल्या षटकामध्ये एक धावा फलकावरती पाहायला मिळत आहे. 4 षटकांचा सामना हा पाहतोय आपण या स्पर्धेनिमित्त. आणि प्रत्येक षटकामध्ये 5 चेंडू पेश केले जात आहेत. म्हणजेच काय 5 चेंडू टाकले जात आहेत. सुंकाई सोमेश्वर क्रिकेट क्लब आयोजित स्वर्गीय योगेजी धुमाका स्मृती चषक 2025 भव्य नाईट अँड ड्रम बॉक्स क्रिकेट स्पर्धा सन 2025 पहिलं पर्व पाहतोय. यानंतरची लढत बाजारपेठ संघ तर दुसऱ्या बाजूला मंगलमूर्ती फुलवाडी या संघ. दोन्ही संघाच्या कर्णधारांनी टॉस साठी यायचंय. गोलंदाज पाहायला मिळतो. गोलंदाजी ट्रॅक वरती विराज गोलंदाजी ट्रॅक वरती स्ट्रायकिंगला फलंदाज आपण पाहतोय प्रणय याला. विराज आपल्या षटकातील विराज जशी कामगिरी पाहायला मिळते. पहिला चेंडू मात्र पायावरती आदळण्याचा प्रयत्न. काय फटका सजवलाय. टॅप केला चेंडूला. 4 धाबांसाठी पाहायला मिळत आहे. खतरनाक फलंदाजी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. पुन्हा एकदा चांगला फटका अगदी वेगाने मारलाय. तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. क्षेत्ररक्षण करणारा संघ यांच्याकडून पाहायला मिळतंय. थोडस कानमंत्र बातचीत होईल मैदानाच्या आतमध्ये. दोन्ही बॅटरीच्या माध्यमातून कुठेतरी आपला संघ अडचणीमध्ये सापडलाय. पण तो अडचणीतून बाहेर काढायचा असेल तर आपल्याला इथं संघर्ष करावा लागेल. संघर्ष करावा लागेल. मैदानाच्या आतमध्ये संघर्ष केल्याशिवाय मित्रांनो साम्राज्य उभं करता येत नाही. आणि ते मात्र साम्राज्य उभं करण्यासाठी कुठेतरी संघर्ष करावा लागेल. तर संघर्ष दोन्ही मैदानाच्या आतमध्ये दोन्ही संघ पाहायला मिळतात आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी अवघ्या 50 वर्षाचा कालावधी भेटला महाराजांनी. आणि महाराजांनी 350 किल्ल्यांचं साम्राज्य उभं केलं. असं एवढा मोठा संघर्ष आपल्याला करावा लागेल. तेवढा मोठा नाही परंतु इथे मात्र क्रिकेटच्या पटलावरती थोडाफार काय ना होईना आपण संघर्ष करावा लागेल. दोन्ही संघांना चांगले मात्र फलंदाजी पाहायला मिळते. दोन्ही बॅटरच्या माध्यमातून धावसंख्या मात्र 7 धावा फलकावरती. इथे मात्र चांगला चेंडू पाहायला मिळतोय. डॉट बॉलची समाप्ती पाहायला मिळते. षटक क्रमांक इथे मात्र दुसरं समाप्त होत आहे. धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली आहे. 7 धावा फलकावरती पाहायला मिळते. बिनबाद 7 धावा. एक बाजूला संघ पाहणार होता आपण तर महालक्ष्मी डुकमले तर दुसऱ्या बाजूला महालक्ष्मी उंबरवाडी या संघ पाहतोय. या दोन संघाच्या दरम्यान लढत पाहायला मिळते आहे. फलंदाजी करत असताना महालक्ष्मी उंबरवाडी ए संघाची जर विचार केला तर धावसंख्या 2 षटकाच्या समाप्तीनंतर 7 धावा फलकावरती पाहायला मिळतात. गोलंदाज गोलंदाजी ट्रॅक वरती पाहायला मिळतोय. प्रथमेश येतोय. गोलंदाजी ट्रॅक वरती पाहायला मिळेल. वरती विकेट. पहिला चेंडू पेश करत असताना पाहायला मिळतोय. चांगला टॅप केलाय. चेंडू सरळ पाठवून दिलाय सीमारेषेच्या पार. 4-4-4 चौकार पाहायला मिळतोय. चौकार पाहायला मिळतोय. चांगली फलंदाजी कमबॅक करणं गरजेचं असेल संघ उंबरवाडी या संघाला. पुन्हा एकदा चांगला चेंडू चांगला पंच पाहायला मिळतोय. 4 धावा पुन्हा एकदा पाहायला मिळतात आहे. टप्प्यामध्ये चेंडू आला आणि सरळ चेंडूला सरळ पाठवून दिलाय. 4 धावांसाठी धावसंख्या मात्र आता छान पुढे सरसावेल. धावसंख्या जण पोहोचली आता 15 धावा फलकावरती पाहायला मिळतात आहे. तिसऱ्या षटकाचा खेळ मैदानाच्या आतमध्ये कुठेतरी एक मोठं आव्हान आपल्याला उद्दिष्ट ठेवावं लागेल. पुन्हा एकदा चांगला पंच पाहायला मिळतोय. 3 चेंडूवरती 3 बॅक टू बॅक चौकार पाहायला मिळतात आहे. फलंदाज परेश यांच्या माध्यमातून चांगली फलंदाजी पाहायला मिळते. परेश याने पहिल्या चेंडूवरती एकच धाव काढली होती. त्यानंतर आता मात्र तिसऱ्या षटकावरती पाहायला मिळते आहे. काय फटकेबाजी पाहायला मिळते आहे.
चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळते. डॉट बॉलची समाप्ती पाहायला मिळते आहे. गोलंदाज पुढचा चेंडू घेऊन यावेळी अगदी चांगल्या फिरकी होती गोलंदाजीमध्ये पाहायला मिळते. षटक क्रमांक 3 समाप्त होतात. धावसंख्या मात्र पोहोचली आहे 3 षटकाच्या समाप्तीनंतर 19 धावा धावफलकावरती फलंदाजी करत असताना संघ आपण पाहतोय महालक्ष्मी उंबरवाडी ए हा संघ पाहतोय. धावसंख्या मात्र 19 धावा धावफलकावरती. एकोणीस धावा धावफलकावरती पाहायला मिळतील आणि गोलंदाज अथर्व गोलंदाजी ट्रॅकवरती पाहायला मिळतील. वैयक्तिक कुटीतील पहिले षटक व संघाच्या वतीने अंतिम षटक घेऊन येतील. अथर्व धावसंख्या मात्र 19 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. बरवाडी ए या संघाची सलामीवीरची जोडी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते आहे. पहिल्या चेंडू मात्र अथर्व याचा अतिरिक्त धावा पाहायला मिळते. पंचांचे दोन्ही समांतर पाहायला मिळतेच काय वाईट बॉलचा इशारा पंचांचा आमच्यापर्यंत जरूर पोहोचला गेला. अतिरिक्त धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. पुढचा चेंडू घेऊन पुन्हा एकदा व्हाईट बॉल अशी अतिरिक्त धावा पुन्हा एकदा पाहायला मिळते आहे. धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावी. यावेळी मात्र पुन्हा एकदा अतिरिक्त धावा पाहायला मिळते आहे. धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावी. खराब गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते आहे. रत्नागिरी स्पोर्ट्स लाईव्हच्या माध्यमातून ही स्पर्धा घरोघरी पोहोचवली जाते. या स्पर्धेचा आपण शुभारंभ दिवस पहिला दिवस या स्पर्धेचा पाहतोय आणि पहिली रात्र या स्पर्धेची पहिल्या रात्री मधील सामना मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. महालक्ष्मी टोकले संघ तर दुसऱ्या बाजूला महालक्ष्मी उंबरवाडी या संघ पाहतोय. यानंतरची लढत बाजारपेठ संघ तर दुसऱ्या बाजूला मंगलमूर्ती तोलवाडी या संघ. दोन्ही संघाच्या कर्णधारांनी त्वरित आपण यायचं टॉस साठी. चांगला चेंडू चांगला फटका पाहायला मिळतोय. डीप मध्ये क्षेत्ररक्षक तैनात आहे. काय क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. लगोरीचा गेम चालू असेल असं मला वाटतंय आणि चांगला चेंडू अडवला जातोय. डॉट बॉलची समाप्ती पाहायला मिळते आहे. पुन्हा एकदा पाहायला मिळत आहे. अजूनही 2 चेंडू शेष मैदानाच्या हातमध्ये. गोलंदाज अथर्वच्या माध्यमातून धावसंख्या चांगलं कमबॅक पाहायला मिळते. गोलंदाजाकडून इथे मात्र 1 धाव पाहायला मिळते. धावसंख्या मात्र 1 ने आता पुढे सरसावी. 27 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. 27 धावा चांगला फटका पाहायला मिळतोय. डीप मध्ये क्षेत्ररक्षक चेंडू अडवला जातोय. षटक क्रमांक 4 समाप्त होतोय आणि खेळ मात्र पहिल्या इनिंगचा समाप्त होतोय. धावसंख्या मात्र जाण पोहोचली आहे 27 धावा आणि 28 धावांचं लक्ष ठेवलं गेलंय संघ महालक्ष्मी ठोकमले या संघासमोर. मंगलमूर्ती तोलवाडी या संघ पाहणार आहोत आणि यानंतरची लढत त्यानंतर नेक्स्ट लढत पाहणार आहोत सरस्वती कारकरवाडी संघ आणि दुसऱ्या बाजूला उंबरवाडी सी हा संघ. यानंतर आपण पाहणार आजच्या दिवसातील फर्स्ट राऊंड पाहायला मिळतील. समाप्त होतील सरस्वती कारकरवाडी संघ आणि उंबरवाडी सी या संघाच्या दरम्यान आणि त्यानंतर आपण सेकंड राऊंड कडे वळणार आहोत. परंतु चालू असलेली लढत मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल. 28 धावांचं लक्ष्याचा पाठला करत असेल
स्वप्नील येतात गोलंदाजी ट्रॅकवरती वैयक्तिक गटातील पहिल्या षटक व संघाच्या वतीने पहिल्या षटक घेण्यात आहेत. शुभम आणि साईराज याची जोडी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. पंचांचा स्टार्टचा इशारा येतोय. 28 धावांचा लक्ष्याचा पाठला करायचा असेल. धावांचा लक्ष्य मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल. गोलंदाज पहिला चेंडू घेऊन आपल्या षटकातील स्वप्नील पाहायला मिळतील. उर्ध्व विकेट पंचांच्या उजव्या बाजूने मारा करतील. स्ट्रायकिंगला फलंदाज पाहायला मिळेल. शुभम पाहायला मिळतील. पहिला चेंडू भन्नाट वेगाने टाकलाय. डॉट बॉलची समाप्ती पाहायला यष्टीरक्षकाने चांगली कामगिरी पाहायला मिळते. मैदानाच्या आतमध्ये चेंडू अडवला जातोय. डॉट बॉलची समाप्ती चांगले क्षेत्ररक्षण पाहायला मिळते. स्वप्नील यांच्या माध्यमातून चांगली गोलंदाजी पाहायला मिळते. पहिला चेंडू भन्नाट वेगाने फेकला. दुसरा चेंडू घेऊन आपल्या षटकातील पाहायला मिळतील. पुन्हा एकदा भन्नाट वेगाने पाहायला मिळत आहे. वेगवान अशी गोलंदाजी परंतु इथे मात्र चेंडू टिकला. झोन मध्ये ड्राइव्ह झाला एका धावीसाठी. धावसंख्या मात्र आणि धावसंख्या जर विचार केला तर धावाचा श्री गणेशा मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. धावसंख्या 1 धावा धावफलकावरती. 28 धावांचं लक्ष्य. पुढचा चेंडू घेऊन स्वप्नील. चांगला चेंडू चांगला फटका पाहायला मिळतोय. डीप मध्ये क्षेत्ररक्षक आहे. इथे मात्र एका धावीचा प्रयत्न होता. सेफ पोहोचल्या क्रीज मध्ये. अर्ध्या मैदानावरती जाऊन आले परंतु नास्टरगेटचा फलंदाज पाहायला मिळाला तर जागेवरतीच होता आणि त्यापूर्वी कोणतीही धाव नाही. डॉट बॉलची समाप्ती पाहायला मिळते. चांगली गोलंदाजी पाहायला मिळते. मैदानाच्या आतमध्ये स्वप्नीलच्या माध्यमातून पहिले आता मात्र एकाच धावेवरती रोखलं जाते. कुठेतरी चांगली गोलंदाज कमबॅक पाहायला मिळते. 28 धावांचं मापक असं आव्हान पाहायला मिळत आहे. यावेळी चांगला फटका अनंत कार्पेटचा फटका पाहायला मिळतोय. चेंडू सीमारेषेच्या पलीकडे 4 धावांसाठी. धावसंख्या मात्र 4 ने पुढे सरसावी आता. 5 धावा धावफलकावरती. 7 धावा धावफलकावरती. 5 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. 5 धावा. पुन्हा एकदा चांगला पंच केला. इथे मात्र काय घडत आहे. डॉट बॉल पाहायला मिळतोय. मात्र चांगली गोलंदाजी स्वप्नीलच्या माध्यमातून षटक क्रमांक पहिल्या समाप्त होत आहे. कमबॅक पाहायला मिळते. मैदानाच्या आतमध्ये 5 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. कुठेतरी रोखलं जात आहे फलंदाजांना. शुभम यांना 4 धावा मात्र खर्च केल्याने एक अतिरिक्त धावा म्हणजे एकूण 5 धावा खर्च केल्या. षटक क्रमांक पहिल्या मैदानाच्या आतमध्ये समाप्त होत्या. धावसंख्या मात्र 5 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. आपण पाहू शकता मेगा स्क्रीन वरती दोन्ही संघ मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतील. रत्नागिरी स्पोर्ट्स लाईव्हच्या माध्यमातून लाईव्ह टेलिकास्ट ही स्पर्धा घरोघरी पोहोचवली जाते. या स्पर्धेच्या माध्यमातून जे प्रेक्षक वर्ग या स्पर्धेचा आनंद घेतात त्या सर्व प्रेक्षकांचं मनापासून या स्पर्धेनिमित्त पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. आणि पुन्हा एकदा जर मॅचच्या आतमध्ये पाहायला मिळेल. मैदानाच्या आतमध्ये धावसंख्या मात्र जाऊन पोहोचल्या. पहिल्या षटकाचा खेळ समाप्त होतो. धावसंख्या 5 धावा धावफलकावरती. जर विचार केला तर 28 धावांचं लक्ष्याचा पाठलाग करायचा असेल संघ. दोन्ही संघ मातब्बार संघ पाहायला मिळतात. यानंतरची लढत मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल. एक बाजूला संघ बाजारपेठ संघ तर दुसऱ्या बाजूला मंगलमती तोलवडेवाडी हा संघ पाहायला मिळेल. तोलवाडी हा संघ पाहायला मिळेल. तोलवाडी हा संघ पाहायला मिळेल. यावेळी चांगला फटका पाहायला मिळतोय. गोलंदाज प्रणय निघून आपल्या षटकातील विकेट. चांगला फटका पाहायला मिळतोय. काय फटका सजवला जातोय. 4 धावा. यावेळी साईराज ऑन फायर पाहायला मिळतात आहे. चांगला फटका. पहिला चेंडू डॉट आला. त्यानंतर चांगलं कमबॅक पाहायला मिळतंय. चौकार पाहायला मिळतोय. काय फटकेबाजी पाहायला मिळते. गोलंदाज पुढचा चेंडू घेऊन आपल्या षटकातील पाहायला मिळतील. यावेळेस वेगाने चेंडू टाकला होता. डिसिजन पेंडिंग पाहायला मिळत आहे. एक धावा पाहायला मिळतील. पंचाने अपील पेटीला गेलाय. कुठेतरी विकेटचा दावा केला होता संघाने. पुन्हा एकदा गोलंदाज पाहायला मिळत. सज्ज होत आहे प्रणय.
आपल्या षटकातील पुढचा चेंडू घेऊन विकेट. चांगला फटका, गॅप शोधला, क्षेत्ररक्षक होता परंतु चेंडू वेगाने निघून गेला. 4 धावांसाठी धावसंख्या मात्र आता 4 ने पुढे सरसावेल. चांगलं कमबॅक पाहायला मिळत आहे. मैदानाच्या आतमध्ये चांगलं क्षेत्ररक्षण सजवलं जात आहे. कुठेतरी संघर्ष करता वेळी पाहायला मिळत आहे. चांगला चेंडू पाहायला मिळत आहे. चेंडूची संख्या होती आहे. षटक क्रमांक मात्र दुसरा समाप्त. त्या धावसंख्या मात्र 14 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. 28 धावांचं लक्ष ठेवले गेलंय. अजून मैदानाच्या आतमध्ये समीकरण 14 धावांची आवश्यकता असेल. उर्वरित चेंडू बाकी असेल 10 चेंडू आणि 14 धावांचे समीकरण मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल. 2 षटकांचा खेळ अजून मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल. विचार केला तर अजून 14 धावांची आवश्यकता. 10 चेंडू बाकी असतील. का सामना हा कंपल्सरी चेस असेल या स्पर्धेचा नियम पाहायला मिळतोय आपल्याला. आपण पाहतोय स्वर्गीय योगेशजी धुमाक स्मृती चषक 2025 पर्व पहिले याच आणि पहिली रात्र या स्पर्धेची पाहायला मिळते आहे. गोलंदाजी ट्रॅक वरती सिद्धेश येतोय. गोलंदाजी ट्रॅक वरती पाहायला मिळालेल्या संघाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी गोलंदाजाला दाखल केले गेलाय. विश्वास दाखवले गेलाय. सिद्धेश याला व्यक्तिगटातील पहिले षटक व संघाच्या वतीने तिसरं षटक घेऊन येत आहे. सामना करेला समोर फलंदाज पाहायला मिळतोय. शुभम पाहायला मिळतोय आणि शुभम याचा षटकार पाहायला मिळतोय आणि फलंदाज माघारी परतवतोय. आणि फलंदाज बाद झालाय. पहिला धक्का पाहायला मिळतोय मैदानाच्या आतमध्ये. चैती येतोय. नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. पहिल्या चेंडू मात्र फिश करत असताना पाहायला मिळतोय. डॉटबॉलची समाप्ती पाहायला मिळते. कमबॅक पाहायला मिळते. गोलंदाजाकडून कमबॅक करणं गरजेचं असेल. कुठेतरी आपल्याला या स्पर्धेमध्ये आपलं वर्चस्व ठेवायचं असेल तर कुठेतरी कमबॅक करणं गरजेचं असेल. गोलंदाज पाहायला मिळते सिद्धेश. पहिल्या चेंडूवरती विकेट. त्यानंतर डॉटबॉल पाहायला मिळतोय. दुसरा चेंडू डॉटबॉल पाहायला मिळतोय. अजून 3 चेंडू टाकण्याचे पाहायला मिळतील. कशा रीतीने फेकले जातील 3 चेंडू स्ट्राईक रेंजला पाहायला मिळते. चेतू याला नास्टिक रेंजला फलंदाज पाहतोय. आपण साईराज याला पाहतोय. शुभम बाद झाले आहे. 28 धावांचं लक्षाचा पाठलाग करत असेल संघ, परंतु दडपणीमध्ये पाहायला मिळतोय संघ कुठेतरी अडचणीमध्ये सापडला गेलाय. चांगलं कमबॅक करताय जर सिद्धेश मात्र. गोलंदाज पुढचा चेंडू राईट विकेट चेतूसाठी. हा चेंडू मात्र पाहायला मिळतोय. बॅटच्या रडार मध्ये चेंडू होता परंतु चेंडू आणि बॅटचा संपर्कच नाही. डॉट बॉलची समाप्ती पाहायला मिळते. आता मात्र प्रेशर मध्ये फलंदाज पाहायला मिळते. चेतू मात्र कमबॅक करणं गरजेचं असेल परंतु सिद्धेशने काय कमबॅक केलाय गोलंदाजीने. गोलंदाज सिद्धेश पुढचा चेंडू घेऊन आपल्या षटकातील पंचांच्या उजव्या बाजूने मारा करतोय. राईट ग्राउंड विकेट. पुढचा चेंडू इथे मात्र पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा कमबॅक पाहायला मिळतोय. कमबॅक पाहायला मिळतोय. काय संघर्ष पाहायला मिळतोय मैदानाच्या आतमध्ये. कुठे होता सामना आणि कुठे येऊन ठेपला. आता यानंतर होणारा सामना बाजारपेठ संघ दुसऱ्या बाजूला मंगलमूर्ती तुलवाडी या संघ पाहणार आहोत. नाणेफेकीचा टॉसचा बॉस मात्र मंगलमूर्ती तुलवाडी या संघाने लागला. प्रथमतः गोलंदाजीचा निर्णय घेतला आणि फलंदाजीसाठी आमंत्रित केलं समोरच्या संघाला बाजारपेठ या संघाला. यावेळेस पुन्हा एकदा चांगली कमबॅक पाहायला मिळते. निर्धाव चेंडूची सांगता होते आहे. षटक क्रमांक इथं विचार केला तर समाप्त होताना धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली आहे 14 धावा. आता मात्र 5 चेंडू आणि 14 धावांचं समीकरण. 10 चेंडू 14 धावांची आवश्यकता होती मात्र पहिल्या चेंडूवरती शुभम बाद झाले. त्यानंतर 4 चेंडू मात्र निर्धाव पाहायला मिळाले आहे. काय गोलंदाजी पाहायला मिळाली सिद्धेची. या स्पर्धेमधील पहिली मेडनोट पाहायला मिळाली सिद्धेशाची. निर्धाव चेंडू पाहायला मिळाली. जोरदार टाळ्या होत्या मित्रांनो एकदा सिद्धेशसाठी. पहिली मेडनोट या स्पर्धेमधील सिद्धेशाच्या गोलंदाजी मध्ये पाहायला मिळाली. षटक क्रमांक मात्र तिसरं समाप्त होत आहे. आता मात्र समीकरण शेवटचे 5 चेंडू आणि 5 चेंडू वरती 14 धावांची आवश्यकता. प्रज्ञेश येतात गोलंदाजी ट्रॅक वरती पाहायला मिळतील. त्या मात्र उद्याचं नव्हतं करावं लागेल. स्ट्रायकिंगला फलंदाज पाहायला मिळेल आपल्याला. हाय मगाच्या ओव्हर मध्ये चांगली फलंदाजी करत होता फलंदाज पाहायला मिळेल. साईराज 2 चौकार त्याच्या बॅट मध्ये पाहायला मिळाले परंतु आता साईराजला कुठेतरी कमबॅक करायचं असेल. संघ आपल्या अडचणीत 5 चेंडू वरती 14 धावांची आवश्यकता. 5 चेंडू 14 धावा. काय करशील माझ्या भावा.
ते मात्र साईराज भावा काहीतरी करावं लागेल आपल्याला कुठेतरी संघ कमबॅक करावे लागेल इथे पहिला चेंडू मात्र पहिल्या चेंडूवरती फलंदाज माघारी परततोय साईराज मात्र बॉक्स आउट होऊन बॅक टू द पविलियन पाहायला मिळतोय तंबूच्या रस्त्याला दुसरा धक्का मात्र पाहायला मिळतोय आता मात्र सामना मैदानाच्या आतमध्ये उर्वरित चेंडू पाहायला मिळते 4 आणि जिंकण्यासाठी धावा करायचे 14 धावांची आवश्यकता मैदानाच्या आतमध्ये 4 चेंडू 14 धावांची समीकरण मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल काय सामना मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय या दोन संघांच्या दरम्यान लढत मैदानाच्या आतमध्ये जबरदस्त लढत मैदानाच्या आतमध्ये या स्पर्धेची पहिली रात्र आणि अटीतटीचा असा सामना 4 चेंडूवरती 14 धावांची आवश्यकता गोलंदाज राईट ग्राउंड विकेट पुढचा चेंडू घेऊन यावेळी मात्र अतिरिक्त धावा पाहायला मिळते आहे व्हाईट बॉलचा इशारा पंचांचा आमच्यापर्यंत पोहोचला गेला आहे शेवटचं षटक म्हणजे हाणामारीचं षटक पाहायला मिळत आहे परंतु दबावामध्ये पाहायला मिळतं गोलंदाज प्रज्ञेश पाहायला मिळते गोलंदाजी ट्रॅक वरती पुन्हा एकदा व्हाईट बॉलचा इशारा पाहायला मिळतोय अतिरिक्त धावा फलकावरती ऍड होतील धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली आता 16 या धावसंख्येवरती म्हणजे काय अजूनही 12 धावांची आवश्यकता उर्वरित चेंडू बाकी असेल 4 चेंडू 12 धावांची आवश्यकता 3 चौकार लगावे लागतील प्रज्ञेश गोलंदाजी ट्रॅक वरती 4 चेंडू 12 धावांची आवश्यकता सामना अजून मित्रांनो संपले नाही कारण मी अजून इथे जिंकलेलो नाही हेच इथे मात्र प्रत्युत्तर पाहायला मिळते आहे इथे मात्र काय कम बॅक पाहायला मिळत आहे मैदानाच्या आतमध्ये मित्रांनो आयुष्यात मध्ये कधी स्वतःला कधी उद्ध्वस्त होऊ देऊ नका लोक ढासळलेल्या विठांना सुद्धा सोडत नाही संकटावरती अशा प्रकारे तुनूर पडा की जिंकला तरी इतिहास आणि हरला तरी इतिहासच घडला पाहिजे परंतु आज इथे मात्र कोणता संघ इतिहास घडवून जाईल पाहायला मिळेल उर्वरित चेंडू बाकी असेल 3 आणि जिंकण्यासाठी धावा करायच्यात 12 धावांची आवश्यकता मैदानाच्या आतमध्ये 3 चेंडूवरती 3 चौकार ठोकावे लागतील प्रदेश आणि पुढचा चेंडू आपल्या षटकातील चांगला फटका पाहायला मिळतोय कमबॅक पाहायला मिळतोय यावेळेस मात्र फलंदाजच विराज मात्र दाखल झाले चौकार ठोकला गेला विराजच्या माध्यमातून आता मात्र उर्वरित 2 चेंडूवरती 8 धावांची आवश्यकता सामना कंपल्सरी चेस आहे काय सामना मित्रांनो एकदा सामना आवडला असेल तर जोरदार टाळ्या होत्या या सामन्यासाठी जबरदस्त लढत पाहायला मिळते नो चेंडू पाहायला मिळतोय अतिरिक्त चेंडू पाहायला मिळतोय नो प्लस चौकार आणि 5 धावा खर्च केल्या म्हणजे का आता उर्वरित 2 चेंडू आणि जिंकण्यासाठी धावा करायच्यात मात्र 2 धावांची आवश्यकता 3 धावांची आवश्यकता 2 चेंडू 3 धावांची आवश्यकता पाहायला मिळेल मैदानाच्या आतमध्ये समीकरण 2 चेंडू आणि 3 धावांची आवश्यकता पाहायला मिळते चौकार ठोकलाय कमबॅक पाहायला मिळतोय विराजाचा गोलंदाज पुढचा चेंडू घेऊन नो चेंडू पाहायला मिळतोय का परंतु व्हाईट बॉल पंचांचा इशारा व्हाईट चेंडू अतिरिक्त धावा खर्च केली जाते आहे आता मात्र सामना येऊन बराबरीने टेपतोय 2 चेंडू उर्वरित 2 चेंडू येणारे चेंडू 2 आणि जिंकण्यासाठी धावा करायचे 2 धावांची आवश्यकता 2 चेंडू 2 धावा काय करशील माझा भावा प्रज्ञेश बाबा गोलंदाजी ट्रॅक वरती पाहायला मिळतोय विकेट पाहायला मिळेल यावेळेस मात्र कमबॅक पाहायला मिळतोय आणि चौकार पाहायला मिळतोय 4 धावा आणि हा सामना विजयी ठरलाय संघ महालक्ष्मी डोकंबले हा संघ या सामन्यामध्ये विजयी ठरलाय आणि पराभूत झाले संघ जर विचार केला केवढी घेईल बक्षीस तुला एक षटकार मारून दाखव भावड्या मला एक षटकार मारून दाखव
जबरदस्त लढत मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळाली आता. परंतु आता मात्र नेक्स्ट लढत पाहायला मिळते. एक बाजूला पाहायला मिळेल बाजारपेठ संघ तर दुसऱ्या बाजूला पाहायला मिळतील मंगलमूर्ती तुलवाडी या संघ पाहायला मिळेल. या दोन संघाच्या दरम्यान लढत पाहायला मिळते. तास सपास मात्र तुलवाडी या संघाने लागला आणि प्रथमतः गोलंदाजीचा निर्णय जरूर घेतला गेलाय. गोलंदाज येतोय. गोलंदाजी ट्रॅक वरती पाहायला मिळेल. प्रतीक येतोय गोलंदाजी ट्रॅक वरती. गोलंदाज सलामीवीरची जोडी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल. स्ट्रायकिंग एंडला फलंदाज पाहायला मिळतील. आर्यन आणि आशिष याची सलामीवीरची जोडी पाहायला मिळेल. पंचांचा इशारा स्टार्टचा येतोय. पहिला चेंडू घेऊन गोलंदाज प्रतीक पाहायला मिळेल. छोटा पॅकेज बडा धमाका पाहायला मिळेल. गोलंदाज प्रतीक एक वेगळ्या शैलीमध्ये चेंडू पाहायला मिळतोय. पहिला चेंडू पाहायला मिळतोय. पायावरती चेंडू बॅटची कडा यष्टीरक्षक पप्पांनी चांगला चेंडू अडवला गेलाय. पुन्हा एकदा इथे मात्र अतिरिक्त धावा पाहायला मिळते. दुसऱ्या चेंडूवरती पहिला चेंडू डॉटबॉल आला त्यानंतर अतिरिक्त धावा पाहायला मिळते. धावाचा श्रीगणेशा मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. दोन संघांच्या दरम्यान बाजारपेठ संघ फलंदाजी करता वेळी पाहायला मिळते. इथे मात्र फलंदाज बाद होत आहे. मात्र चांगली गोलंदाजी पाहायला मिळते. बाजारपेठ या संघाला पहिला धक्का बसलाय. न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये साईदीप दाखल झाले. आर्यन मात्र बाद झाले. मात्र शून्यावरती बाद पाहायला मिळाले. प्रतीक चांगली गोलंदाजी करतात. इथे मात्र पुन्हा एकदा काय गोलंदाजी पाहायला मिळते. मोठा छोटा पॅकेज बडा धमाका पाहायला मिळतोय. मैदानाच्या आतमध्ये काय गोलंदाजी पाहायला मिळते. प्रतीक याच्या माध्यमातून एक वेगळ्या शैलीमध्ये गोलंदाजी पाहायला मिळते. पुन्हा एकदा निर्धाव चेंडू जकडून ठेवलं जात आहे. मोठमोठ्या फलंदाजांना मात्र जाग्यावरती ठेवलं जात आहे. साईदीप याला मात्र 2 चेंडू पेश करत असताना 2 चेंडूवरती जागेवरती ठेवलं जात आहे. काय गोलंदाजी पाहायला मिळते प्रतीकेच्या माध्यमातून. एक धावा धावफलकावरती एक गड्याच्या मोबदल्यामध्ये पहिल्या षटकाचा खेळ पाहायला मिळतोय. यावेळी अतिरिक्त धावा धावफलकावरती पाहायला मिळते. 9 चेंडू येतोय. पंचांचा इशारा अतिरिक्त धावा पाहायला मिळते. 2 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. एक गड्याच्या मोबदल्यामध्ये अखेरीस मैदानाच्या आतमध्ये पहिल्या षटक येते. पुन्हा एकदा काय कमबॅक पाहायला मिळतंय. काय गोलंदाजी पाहायला मिळते. जर मित्रांनो एकदा गोलंदाजी आवडली असेल तर जोरदार टाळ्या द्या. खरोखर एवढ्या छोट्याशा वयामध्ये एवढे चांगल्या प्रकारे गोलंदाजी करतोय. मोठमोठ्या खेळाडूंना जागेवरती ठेवतोय. खरोखर चांगली गोलंदाजी पाहायला मिळते गोलंदाजाकडून. यानंतरचा होणारी लढत मैदानाच्या आतमध्ये सरस्वती कारकरवाडी संघ तर दुसऱ्या बाजूला उंबरवाडी सी हा संघ. दोन्ही संघाच्या कर्णधारांनी टॉससाठी यायचं आहे. यावेळी चांगला चेंडू पाहायला मिळतोय. पंचाचा वाईटचा इशारा येतोय. वाईट बॉल एकूण 2 धावा धावफलकावरती ऍड होतील. धावसंख्या मात्र जाऊन पोहोचले. 4 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. गोलंदाज यावेळी मात्र अतिरिक्त धावा वाईट प्लस एकूण 2 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. धावसंख्या मात्र 2 ने पुढे सरसावलेले 6 या धावसंख्येवरती. गोलंदाजी ते मात्र काय फटका पाहायला मिळाला होता. परंतु चांगलं क्षेत्ररक्षण फॉलोथ्रू मध्ये आकाशच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. डॉट बॉल पाहायला मिळतोय. आकाश डाउन टू विकेट. गोलंदाज वाईट अतिरिक्त धावा पाहायला मिळते. यावेळी मात्र फलंदाज माघारी परतील. यावेळेस मात्र काय करतोय मैदानाच्या आतमध्ये 4 धावा पाहायला मिळतील. यावेळेस मात्र 9 चेंडू पंचांचा इशारा अतिरिक्त धावा पाहायला मिळतात आहे. आकाशाच्या माध्यमातून पुन्हा एकदा इथे मात्र पाहायला मिळतोय. 1 धाव पाहायला मिळते. पुन्हा एकदा अतिरिक्त धावा पाहायला मिळते. व्हाईट बॉलचा इशारा पंचांचा पोहोचला गेला. आमच्या परत तर अतिरिक्त धावा धावफलकावरती धावा पाहायला मिळते. इथे मात्र चांगले कमबॅक पाहायला मिळते. फलंदाज पप्प्याकडून चांगली झील टिपली जाते आहे. यष्टीच्या मागे अगदी वेगाने कॅच ती मात्र झील टिपला जात आहे आणि फलंदाज मात्र माघारी परत आहे. षटक क्रमांक मात्र दुसरा समाप्त होता. धावसंख्येमध्ये जाऊन पोहोचली आहे. 13 धावा धावफलकावरती 2 गड्याच्या मोबदल्यामध्ये पाहायला मिळतात आहे.
बाजारपेठा संघ पाहतोय आपण. 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये 13 धावा धावफलकावरती पाहायला मिळते. नवीन गोलंदाज 14 धावा. यावेळेस मात्र चांगला फटका पाहायला मिळतोय. चेंडू जातोय सीमारेषेच्या पार 4 धावांसाठी. चौकार पाहायला मिळतोय. त्याच्या आतमध्ये पप्प्याला गोलंदाजी ट्रॅक वरती, परंतु शॉर्ट रन पाहायला मिळतोय. पंचांचा इशारा. गोलंदाज पुढचा चेंडू इथे मात्र झेलची शक्यता. काय करता मैदानाच्या आतमध्ये सुंदर क्षेत्ररक्षण जरूर केलं गेलं आहे. एक धाव कंप्लीट केली जाते आहे. स्ट्राईक रोटेट झाली आहे. गुड रनिंग बिटवीन द विकेट दोन्ही बॅटरच्या माध्यमातून पाहायला मिळते आहे. चेंडू फेकण्यापर्यंत एक धाव कंप्लीट केली जाते. धावसंख्या मात्र आता 1 ने पुढे सरसावली आहे. धावसंख्येत पोहोचले 15 धावा धावफलकामध्ये पाहायला मिळते. इथे मात्र चांगला चेंडू पाहायला मिळतोय. पपैयाचा कमबॅक पाहायला मिळतोय. पपैया सुद्धा छोटा पॅकेज बडा धमाका पाहायला मिळतोय. मैदानाच्या आतमध्ये गोलंदाज चांगले गोलंदाज पाहायला मिळते. फिरकी वाय गोलंदाजी मध्ये यावेळी चांगला चेंडू अचूक टप्प्यात चेंडू फिरकावून जरी तिला 4 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. पुन्हा एकदा चांगला चेंडू. इथे मात्र चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतोय. चेंडू अडवला जातोय. षटक क्रमांक मात्र समाप्त होत आहे. तिसरं षटक मैदानाच्या आतमध्ये समाप्त होत आहे. धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली आहे 19 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये 3 गड्यांच्या मोबदल्यामध्ये धावसंख्या 19 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. श्रेयस होता नवीन गोलंदाज. फुलटा चेंडू पहिल्या चेंडूवरती पाहायला मिळतं. चौकार. सुंदर फलंदाजी पाहायला मिळते. साईदीपच्या माध्यमातून चांगली फटकेबाजी पाहायला मिळते. पुन्हा एकदा चांगला फटका पाहायला मिळतोय. अगदी वेगाने चेंडू निघून चाललाय 4 धावांसाठी. चौकार पाहायला मिळाला आहे. पुन्हा एकदा इथे मात्र कमबॅक पाहायला मिळते गोलंदाजीचं. श्रेयस मात्र गोलंदाजी ट्रॅक वरती पाहायला मिळतोय. निर्धाव चेंडूची जरूर सांगतो ते बॅक टू बॅक 2 चौकार आले. त्यानंतर आता निर्धाव चेंडू पाहायला मिळतोय. इथे मात्र यष्टांचा वेध घेतलाय. मात्र दांडी गुल केली जाते. मात्र फलंदाज साईदीप याची बॅक टू द पविलियन पाहायला मिळतं. 4था धक्का पाहायला मिळतं. धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली आता 27 धावा धावफलकावरती 4 गड्यांच्या मोबदल्यामध्ये. अखेरीस मैदानाच्या आतमध्ये अंतिम षटकाचा खेळ प्रगती पथावर पाहायला मिळतोय. न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये दाखल होईल. आणि पहिल्या चेंडूवरती बाद झाले आणि षटक समाप्त होते. पहिल्या इनिंगचा खेळ समाप्त होता. धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली आहे 27 धावा आणि 28 धावांचं लक्ष ठेवलं गेलं आहे. बाजारपेठचा अतिरिक्त खेळाडू आमच्यापर्यंत पोहोचू द्या. बाजारपेठ संघाचा अतिरिक्त खेळाडू धावांचं लक्ष ठेवलं गेलं आहे. बाजारपेठ या संघाने नाणेफेकीचा मात्र टॉसचा बॉस इथे संघ झाला होता. मंगलमूर्ती तुलवाडी या संघ पाहतोय. टॉसचा बॉस झाला होता आणि गोलंदाजीचा निर्णय घेतला होता. आशिष येते गोलंदाजी ट्रॅक वरती. पहिला चेंडू मात्र 9 बॉल 9+1 धाव 2 धावा पाहायला मिळतात. पहिल्या चेंडूवरती पुन्हा एकदा व्हाईट बॉलचा इशारा. अतिरिक्त धावा धावफलकावरती पाहायला मिळतील.
28 धावांचं लक्ष टेबल घेतलंय. नुकतीच झालेल्या देणगी पाहायला मिळते महेश कुर्डे यांच्याकडून, तसेच महेंद्र कुर्डे आणि मिलिंद कुर्डे यांच्याकडून या स्पर्धेसाठी विशेष स्पॉन्सरशिप पाहायला मिळते. अशी स्फूर्त चेंडू आपल्या षटकातील पाहायला मिळते. टॅप केलाय चेंडूला, सरळ पाठवून दिलाय चौकारासाठी. चांगली फटकेबाजी पाहायला मिळते. चांगली फटकेबाजी पाहायला मिळते. पुढचा चेंडू घेऊन गोलंदाज पाहायला मिळते. इथे मात्र चांगलं कमबॅक पाहायला मिळते. अक्षयला मात्र जागेवरती ठेवलं जात आहे. चांगली फटकेबाजी करत होता आणि आता मात्र जागेवरती ठेवलं जात आहे. इथे मात्र चांगला चेंडू, चांगला फटका पाहायला मिळतोय. डॉट बॉलची समाप्ती पाहायला मिळते. षटक क्रमांक मात्र पहिल्या समाप्त होतात. धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली आहे. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर 9 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. बिनबाद 9 धावा, 28 धावांचा लक्ष्याचा पाठलाग करायचा असेल संघ मंगलमूर्ती तुलवाडी या संघाला. यानंतर होणारा सामना सरस्वती कारकरवाडी आणि दुसऱ्या बाजूला उंबरवाडी सी हा संघ पाहणार आहोत. पुन्हा एकदा जातो मैदानाच्या आतमध्ये. सार्थ येथे गोलंदाजी टॅकवरती पाहायला मिळत आहे. चांगलं कमबॅक पाहायला मिळते सार्थेंचं. धावसंख्या मात्र जर विचार केला तर धावसंख्या जाऊन पोहोचली आहे. 10 धावा धावफलकामध्ये पाहायला मिळते आणि इथे मात्र काय शॉर्ट रन पाहायला मिळत आहे. डॉट बॉलची समाप्ती पाहायला मिळते. निर्धाव चेंडूची जरूर सांगता होते. पुन्हा एकदा गोलंदाज 7 फुटचा चेंडू घेऊन आपल्या षटकातील, ते मात्र बॅटची कडा होती जरूर. डॉट बॉलची समाप्ती पाहायला मिळते. यष्टीची तिथे थोडीशी साईड बीट झाली आहे. अजून 2 चेंडू शेष मैदानाच्या आतमध्ये षटक क्रमांक दुसरा पाहायला मिळत आहे. सौदीपच्या माध्यमातून, सार्थच्या माध्यमातून इथे मात्र चांगला फटका पाहायला मिळत आहे आणि चेंडू जातोय सीमारेषेच्या पार. चौकार पाहायला मिळत आहे. 1 चेंडू शेष, 28 धावांचं लक्ष पाहायला मिळत आहे. धावसंख्या मात्र 14 धावा धावफलकामध्ये पाहायला मिळते. इथे मात्र षटक क्रमांक दुसऱ्या मैदानाच्या आतमध्ये समाप्त होतो. धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली आहे. 14 धावा धावफलकामध्ये पाहायला मिळते. मगच जो सामना झाला त्याच रीतीने सामना पाहायला मिळतोय. 10 चेंडू आणि 14 धावांचं समीकरण मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल. उर्वरित चेंडू बाकी 10 आणि जिंकण्यासाठी धावा करायच्या 10 धावांची आवश्यकता. एक बाजूला संघ पाहणार आहोत आपण बाजारपेठ संघ, तर दुसऱ्या बाजूला मंगलमूर्ती तुलवाडी हा संघ पाहतोय. 28 धावांचा लक्ष्याचा पाठलाग करत असल्यामुळे आपण पाहतोय मंगलमूर्ती तुलवाडी हा संघ पाहायला मिळतोय. 10 चेंडूवरती 14 धावांचे समीकरण मैदानाच्या आतमध्ये असताना गोलंदाज नवीन गोलंदाजी ट्रॅक वरती पाहायला मिळेल. संकेत होते गोलंदाजी ट्रॅक वरती. वैयक्तिक होते पहिल्या षटक संघाच्या वतीने, तिसऱ्या षटक 10 चेंडूवरती 14 धावांची आवश्यकता. पहिला चेंडू पेश करत असताना निर्धाव चेंडू पाहायला मिळतोय. आकाश शाकिनीला पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा चांगला फटका पाहायला मिळतोय आणि चेंडू ट्रॅव्हल होतोय 4 धावांसाठी. फटका चांगला पाहायला मिळतोय. चौकार. गोलंदाज पुढचा चेंडू घेऊन यावेळी मात्र अतिरिक्त धावफलकावरती पाहायला मिळत आहे. धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावी. अजूनही 9 धावांची आवश्यकता मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळत आहे. गोलंदाज पुढचा चेंडू घेऊन आपल्या षटकात येईल. इथे मात्र पुन्हा एकदा टॅप केलाय, पंच केलाय. पंच आणि पॉवरफुल पाहायला मिळतोय. फटका चेंडू सीमारेषेच्या पार. चौकार. 5 धावांची आवश्यकता. यावेळेस मात्र डॉट बॉल पाहायला मिळतोय. निर्धाव चेंडूची सांगता होती आहे. पण एकदा पाहायला मिळतोय निर्धाव चेंडू. इथे मात्र काय करताय, 4 धावा मध्ये फॉलोथ्रू मध्ये चेंडू अडवण्याचा प्रयत्न. चेंडू वेगाने निघून गेलाय. चौकारासाठी पाहायला मिळतोय. धावसंख्या मात्र आता 4 ने पुढे सरसावील. 27 धावा धावफलकावरती पाहायला मिळतोय. 1 धावेची आवश्यकता मैदानाच्या आतमध्ये. उर्वरित 5 चेंडू आणि 1 धावेची आवश्यकता. कोणत्या गोलंदाजावरती विश्वास दाखवला जाईल मित्रांनो. क्रिकेट हा अनिश्चितीचा खेळ म्हणून ओळखला जातो. जोपर्यंत शेवटचा चेंडू मैदानाच्या आतमध्ये पडत नाही तोपर्यंत कोणताही संघ इथे विजयी होऊ शकत नाही. हा क्रिकेटचा खेळ पाहायला मिळतोय. 1 धावेची आवश्यकता. इथे मात्र काय पाहायला मिळतंय, डॉट बॉलची समाप्ती पाहायला मिळते का. निर्धाव चेंडूची जरूर सांगते. इथे मात्र फलंदाज रनआउट स्वरूपात, औचित्य स्वरूपात बाद होईल. पहिला धक्का पाहायला मिळतोय श्रेयसच्या माध्यमातून.
धक्का क्रमांक पहिला पाहायला मिळतोय मैदानाच्या आतमध्ये न्यू बॅटर दाखल झालाय अभिषेक दाखल झाले एका धावेची आवश्यकता इथे काय करताय अक्षयची दांडी गोल केली आहे काय आकाशची दांडी मात्र गोल केली आहे काय गोलंदाजी पाहायला मिळते मैदानाच्या आतमध्ये एका धावेची आवश्यकता असताना अजूनही 3 चेंडूवरती 1 धावेची आवश्यकता मी मगाशीच बोललो होतो मित्रांनो क्रिकेटचा गेम म्हणजे अनिश्चितीचा खेळ म्हणून ओळखला जातो आणि तो अनिश्चितीचा खेळ आज आपण या भागामध्ये पाहायला जातोय न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये बॅट्समन नेम अनिकेत येतोय न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल पुन्हा एकदा इथे मात्र चेंडू ट्रॅव्हल होतोय एका धावेचा टर्न सामना विजय ठरतोय संघ मंगलमूर्ती तुलवाडी या संघ या सामन्यामध्ये माध्यमातून आदरणीय सौरभजी मयेकर सर यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण टेक्निकल टीम इथे रत्नागिरी स्पोर्ट्सची लाईव्हची टीम इथे पाहायला मिळते आहे ऑपरेटर पाहायला मिळतात आपल्याला मुन्ना तांबे पाहायला मिळतील तर कॅमेरामॅन आमची राज पिलनकर पाहायला मिळतात आहे ही संपूर्ण टीम पाहायला मिळते आहे इथे मात्र नेक्स्ट लढत पाहायला मिळेल आजच्या दिवसातील आजची पहिली रात्र या स्पर्धेची पाहायला मिळते आहे आणि पहिल्या रात्रीतील नेक्स्ट पाहायला मिळते सामना पाहायला मिळतोय सरस्वती कारकरवाडी संघ आणि उंबरवाडी सी संघ चला उंबरवाडी सी संघाने थोडं क्षेत्ररक्षण सजवायचंय तुझ्या क्रिकेट संघाचा बॅट्समन आहे तू भला तुझ्या क्रिकेट संघाचा बॅट्समन आहे तू भला
सरस्वती कारकरवाडी या संघाची सलामीची जोडी पाहायला मिळते मैदानाच्या आतमध्ये. उंबरवाडी या संघाची सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. पहिला चेंडू पाहायला मिळतोय, डॉट बॉल पाहायला मिळतोय. नेता चेंडूची सांगता होते भाग्यवान गोलंदाजी ट्रॅकवरती पाहायला मिळतोय. यावेळेस मात्र चांगला फटका पाहायला मिळतोय. आदित्य आणि संकेताची जोडी पाहायला मिळते. सी संघ पाहायला मिळतोय. बरवाडी सी संघ आणि एक बाजूला सरस्वती कारकरवाडी या संघ पाहतोय. पुढचा चेंडू घेऊन येते मात्र पुन्हा एकदा चांगला फटका पाहायला मिळतोय. पंच केलाय, चेंडू सरळ निघून चाललाय 4 धावांसाठी. धावसंख्या मात्र आता 4 ने पुढे सरसावेल. धावाचा स्त्रीकनिशा पाहायला मिळाला. पंचांचा इशारा व्हाईट बॉल, व्हाईट प्लस 1 एकूण 2 धावा धावफलकावरती ऍड होतील. धावसंख्या मात्र आता 2 ने पुढे सरसावेल. 14 या धावसंख्येवरती पाहायला मिळते. 14 धावा पाहायला मिळतात आहे. राकेश शिवलकर यांच्याकडून या स्पर्धेसाठी स्पॉन्सरशिप आले. त्यांचं सुद्धा आम्ही या स्पर्धेनिमित्त सहर्ष स्वागत करतो आणि आभार मानतो. असंच पाठिंबा आपण देत राहा तर आपण ही स्पर्धा आपण साकार करत राहू. पण एकदा पाहायला मिळतो इथे मात्र व्हाईट बॉलचा इशारा, व्हाईट बॉल 1 एकूण 2 धावा धावफलकावरती ऍड होतील. धाव संख्या जाऊन पोहोचली आता 20 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. मयूर येतात गोलंदाजी ट्रॅकवरती पाहायला मिळतील. मयूरच्या माध्यमातून पुढचा चेंडू घेऊन ते मात्र चांगला चेंडू पाहायला मिळतो. प्लस 1 धाव पाहायला मिळते आहे. डिक्लेअर झोन मध्ये चेंडू डावा चालू. एका धावेसाठी धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावेल. 21 धावा धावफलकावरती पाहायला मिळते. पुढचा चेंडू पाहायला मिळतोय. बॅटची कडा, चेंडू ट्रॅव्हल झालाय स्लिप रिजन मध्ये. एका धावेसाठी डिक्लेअर झोन मध्ये एकूण अजूनही 2 चेंडू शेष पाहायला मिळतील या षटकातील. चांगला चेंडू, चांगला फटका पाहायला मिळतो. चेंडू ट्रॅव्हल झाला 4 धावासाठी पाहायला मिळतो. चौकारासाठी 1 चेंडू शेष. धावसंख्या मात्र 4 ने पुढे सरसावीत. आता 30 धावा धावफलकावरती पाहायला मिळते. इथे मात्र डिक्लेअर झोन मध्ये चेंडू ट्रॅव्हल झाला. एका धावेसाठी धावसंख्या मात्र 31 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. षटक क्रमांक दुसऱ्या मैदानाच्या आतमध्ये समाप्त होत आहे. मात्र 31 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. विश्वास आले गोलंदाजी ट्रॅकवरती. इथे मात्र पहिला चेंडू विश्वास यांचा आणि फलंदाज मात्र बॅक टू द पॅव्हिलियन पाहायला मिळतोय. आदित्य मात्र माघारी परतील. इथे मात्र आदित्यच्या बॅट मधून मात्र जर विचार केला तर संघासाठी 16 धावांचं योगदान पाहायला मिळालं आहे. बॅटर मैदानाच्या आतमध्ये दाखल होतोय. फलंदाज पाहायला मिळतोय. आमचे कॅमेरामॅन आपण पाहतोय मित्रांनो राज पिलनकर. कॅमेरामॅन तो ऑपरेटर मुन्ना तांबे पाहतोय. रत्नागिरी स्पोर्ट्स लाईव्हच्या माध्यमातून संपूर्ण टेक्निकल टीम इथे पाहायला मिळते. आपल्याला या स्पर्धेची लाईव्ह टेलिकास्ट घरोघरी पोहोचवली जाते. या स्पर्धेनिमित्त पण पाहू शकता मेगा स्क्रीन वरती चांगली खेळपट्टी पाहायला मिळते. या स्पर्धेनिमित्त आयोजकांच्या माध्यमातून सुकाई सोमेश्वर क्रिकेट क्लब आयोजित भव्य नाईट एंड्रा बॉक्स क्रिकेट स्पर्धा सन 2025 पर्व पहिल्या या स्पर्धेचा स्वर्गीय योगेशजी धुमक स्मृती चषक पाहतोय आपण. पुन्हा एकदा चांगला फटका पाहायला मिळतो. ऑन साइडला फटका पाहायला मिळतो चौकारासाठी. काय दृश्य पाहायला मिळालं आता मेगा स्क्रीन वरती कॅमेरामॅनच्या माध्यमातून. यावेळेस मात्र पाहायला मिळतंय पुन्हा एकदा चौकारासाठी 4 धावा धावफलकावरती. पहिली रात्री या स्पर्धेची पाहायला मिळते आणि पहिल्या रात्रीमध्ये चांगले सामने पाहायला मिळतात. हाय व्होल्टेज असे सामने पाहायला मिळतात आहे. धावसंख्या मात्र आता जाऊन पोहोचली आहे 39 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात मैदानाच्या आतमध्ये. गोलंदाजाचं नाव तुषार येतात गोलंदाजी ट्रॅक वरती पाहायला मिळतील. चांगला चेंडू, चांगला फटका पाहायला मिळतोय. टीम मध्ये क्षेत्ररक्षक त्यांना चेंडू अडवला जातोय. डॉट बॉल पाहायला मिळतोय. एकदा चेंडूची जरूर सांगतो होते पंचांचा इशारा नो चेंडू आणि प्लस चौकार पाहायला मिळतोय. एकूण 5 धावा या चेंडूवरती पाहायला मिळतोय.
धावसंख्या मात्र 5 ने आता पुढे सरसावी. धावसंख्या जण पोहोचली आहे 44 धावा धावफलकावरती पाहायला मिळत आहे. इकडेच्या मोबदले मैदानाच्या आतमध्ये अंतिम षटक मैदानाच्या आतमध्ये तुषारच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. आतापर्यंत 2 चेंडू टाकले गेले आहे. तिसरा चेंडू मात्र नो पाहायला गेला, नो घोषित केला पंचाने. इथे मात्र काय करताय डॉट बॉल पाहायला मिळत आहे. त्या चेंडूची जरूर सांगतो होते अजूनही 2 चेंडू शेष या इनिंग मधील पाहायला मिळतील. अतिरिक्त धावा धावफलकावरती पाहायला मिळतात. पंचांचा इशारा दोन्ही हात समांतर म्हणजेच काय व्हाईट बॉलचा इशारा पंचांचा आमच्यापर्यंत जरूर पोहोचला गेला. अतिरिक्त धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. पुन्हा एकदा अतिरिक्त धावा धावफलकावरती पाहायला मिळते. अतिरिक्त धावा व्हाईट चेंडू मात्र पुन्हा एकदा मात्र खराब गोलंदाजी पाहायला मिळते. नो चेंडू पाहायला मिळते गोलंदाजाकडून. यावेळेस तुषार थोडीशी खराब गोलंदाजी पाहायला मिळते. धावसंख्या मात्र 47 धावा. इथे मात्र चांगला फटका पाहायला मिळते. नो चेंडू पुन्हा एकदा पंचांनी घोषित केला गेला आहे. अतिरिक्त धावा पुन्हा एकदा पाहायला मिळते आहे तुषारच्या माध्यमातून. खराब गोलंदाजी पाहायला मिळते. 2 चेंडू शेष पाहायला मिळतील अजूनही. फुलटा चेंडू पुढे मारण्याचा प्रयत्न पाहायला मिळतो आणि चेंडू जातोय सीमारेषेच्या पार. चौकार पाहायला मिळत आहे. पुन्हा एकदा गोलंदाज एकदम ग्राउंड विकेट पाहायला मिळतील. पुन्हा एकदा चांगला फटका पाहायला मिळतो. डीप मध्ये क्षेत्ररक्षक ऑन साइड ला पाहायला मिळालेला फटका चांगला. षटक क्रमांक मात्र 4 समाप्त होत आहे. धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली आता 53 धावा आणि 54 धावांचं लक्ष्याचा एक मोठं आव्हान ठेवलं गेलं आहे. उंबरवाडी सिंह संघासमोर 54 धावांचं लक्ष्याचा पाठलाग करायचा असेल. जाऊया आमचे समोर संगीत डीजे मास्टर. आणि 15 चेंडूची खेळी पाहायला मिळेल. सेकंड इनिंग मध्ये आपल्याला सेकंड राऊंड आपल्याला पाहायला मिळतील. परंतु चालू असलेला सामना आपण पाहतो 54 धावांचं लक्ष्याचा पाठलाग करायचा असेल. बरबाडी सी या संघासमोर एक मोठं आव्हान पाहायला मिळते आहे. यावेळेस पहिल्याचा इशारा 9 बॉलचा इशारा. अतिरिक्त धावा पाहायला मिळते. पहिल्या चेंडूवरती धावाचा श्रीगणेश पाहायला मिळतोय. मंगलमूर्ती तुलवाडीच्या संघाचा कर्णधार इकडे त्वरित यायचंय. इथे मात्र चांगला चेंडू चांगला फटका पाहायला मिळतोय. चेंडू जातोय सीमारेषेच्या पार चौकारासाठी. इथे मात्र कानावरती हल्ला केला जातोय. बुलेट बार मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. फलंदाजाकडून मयुरेश पाहायला मिळतात आहे. स्ट्रायकिंग पाहायला मिळतोय. इथे मात्र चांगला चेंडू पाहायला मिळतोय. मयुरेशच्या माध्यमातून कमबॅक पाहायला मिळालं नाही, परंतु इथे मात्र चेंडू ट्रॅव्हल होतोय. नो चेंडू पंचांचा इशारा. नो प्लस 1 एकूण 2 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. धावसंख्या मात्र 7 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. पुढचा चेंडू गोलंदाज ग्राउंड विकेट. आदित्य बॉलिंग मार्कवरती. यावेळेस मात्र काय करताय यश त्यांचा वेध. मात्र इथे दांडी गुल पाहायला मिळते आहे. फलंदाज मात्र मयुरेश बॅक टू द पॅव्हिलियन पाहायला मिळते. धक्का क्रमांक पहिला बसलाय.
54 धावांचा लक्ष्याचा पाठलाग करत असताना उंबरवाडी या संघाला सी या संघाला पहिला धक्का पाहायला मिळतोय. मयुरीच्या माध्यमातून 4 धावा ज्याच्या बॅट मध्ये पाहायला आणि असा फलंदाज मात्र माघारी परततोय. नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल. विश्वास दाखल झाले संघावरती. संघाने जरूर विश्वास दाखवून इथे मात्र विश्वासला दाखल केले गेल्या फलंदाजीसाठी इथे मात्र चांगला चिन्ह पाहायला मिळते. परंतु पंचघोषित एक अवंत धाव पाहायला मिळते. अतिरिक्त धावा पाहायला मिळते. वाईट प्लस एक एकूण 2 धावा धाव फलकावरती पाहायला मिळतील. धावसंख्या मात्र 9 या धावसंख्येवरती पाहायला मिळतील. पुन्हा एकदा चांगला फटका बॅकफुटला आले आणि पंच केलाय. चेंडूला मात्र पाठवून दिलाय सीमारेषेच्या पार. चौकार. यापुढील होणारे सर्व सामने 3 षटकाचे खेळले जातील आणि प्रत्येक षटकामध्ये 5 चेंडू म्हणजे 15 चेंडूचा सामना खेळला जाईल. इथे मात्र काय घडतायचा फलंदाज मात्र माघारी परतील. बाद होतोय फलंदाज. बॉक्स आउट होऊन माघारी परततोय. विश्वास मात्र मैदानाच्या बाहेर पाहायला मिळतात. आता न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतील. दीपक दाखल झाले. मात्र दीपक वरती सुद्धा इथे मात्र बाद झाले. दीपक सुद्धा पहिल्या चेंडू वरती हॅट्रिकची चान्स पाहायला मिळेल. पहिले या स्पर्धेमधील पहिलीच हॅट्रिक होईल का? परंतु ओव्हर झाली आहे. मात्र षटक समाप्त होत आहे. षटक समाप्त होतं. धावसंख्या मात्र 13 धावा धाव फलकावरती पाहायला मिळते. न्यू गोलंदाजी ट्रॅक वरती संकेत दाखल होत आहेत. चांगला फटका पाहायला मिळतोय. 4 धावा धाव फलकावरती पाहायला मिळतात आहे. प्रथमेशला पाहायला मिळतोय स्ट्रायकिंग एंडला. स्ट्रायकिंग एंडला शैलेशला पाहतोय तर नॉन स्ट्रायकिंग एंडला प्रथमेश पाहतोय. गोलंदाजीचा भार संकेत पुढचा चेंडू घेणे. ते मात्र चांगला चेंडू अचूक टप्प्याचा चेंडू पाहायला मिळाला. चेंडू सरळ पाठवून दिलाय चौकारासाठी. धावसंख्या मात्र तर 4 ने पुढे सरसावेल. धावसंख्या जाऊन पोहोचली आता 23 या धावसंख्येवरती. ते मात्र पुन्हा एकदा पाहायला गेलं तर चांगला चेंडू पाहायला मिळतोय. परंतु चेंडू जातो डिक्लेअर झोन मध्ये एका धावेसाठी. 2 चेंडू शेष पाहायला मिळत आहे. पंचांकडून इशारा पोहोचला गेलाय. व्हाईट बॉलचा इशारा दुनिया समांतर केले जात आहे. पंचांकडून अतिरिक्त धावा धाव फलकावरती पाहायला मिळत आहे. धावसंख्या 25 धावा धावसंख्येवरती पाहायला मिळतील. यावेळी चांगला फटका जरी पाहायला मिळत आहे. बॅकफुटला आले आणि पंच केला. चेंडू ट्रॅव्हल झाला सीमारेषेच्या पार. 4 धावा 29 धावा धाव फलकावरती. पुढचा चेंडू घेऊन गोलंदाज पाहायला मिळते. इथे मात्र चांगला कमबॅक पाहायला मिळते गोलंदाजाकडून आणि रनबॉलची समाप्ती पाहायला मिळते. षटक क्रमांक मैदानाच्या आतमध्ये दुसरं समाप्त होत आहे. धावसंख्या मात्र 29 धावा धाव फलकावरती. 54 धावांचा पाठलाग करत असताना संघ उंबरवाडी या संघ सी हा संघ पाहायला मिळतोय. मैदानाच्या आतमध्ये 29 धावा धाव फलकावरती पाहायला मिळतील. चेंडूवरती 25 धावांचे समीकरण मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल. डावखुराचा फलंदाज मात्र स्ट्रायकिंग एंडला पाहायला मिळते. पहिला चेंडू मात्र नो बॉल इथे पंचाने घोषित केला गेलाय. यावेळी चांगला चेंडू पाहायला मिळतो. इथे मात्र काय रनआउटची संधी होती. मात्र 1 धाव कंप्लीट केली जाते वेगाने. इथे मात्र गुड रनिंग बिटवीन द विकेट दोन्ही बॅटरच्या माध्यमातून पाहायला मिळते आहे. प्रचित आले गोलंदाजी ट्रॅक वरती. पहिल्या चेंडू इथे मात्र नो बॉल घोषित केला पंचाने. मात्र आता चांगला चेंडू पाहायला मिळाले. 1 धाव खर्च केली जाते. धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावेल. 31 या धावसंख्येवरती पाहायला मिळते आहे. चांगला चेंडू पाहायला मिळतो. इथे मात्र चेंडू ट्रॅव्हल होत आहे. एका धावेसाठी चेंडू ट्रॅव्हल झालाय. धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावेल. आता मात्र पुन्हा एकदा चांगला फटका पाहायला मिळतोय आणि चेंडू ट्रॅव्हल होत आहे सीमारेषेच्या पार चौकारासाठी.
खराब क्षेत्ररक्षण पाहायला मिळते दोन्ही क्षेत्ररक्षकांच्या माध्यमातून गोलंदाज आणि ऑन साइडला क्षेत्ररक्षक पाहायला मिळाला त्याच्या माध्यमातून खराब क्षेत्ररक्षण इथे मात्र काही यष्ट्यांचा वेध आणि मात्र दांडी गुल पाहायला मिळते आहे फलंदाजाची बॅक टू द पॅव्हिलियन पाहायला मिळेल फलंदाज शैलेश मात्र बॅक टू द पॅव्हिलियन पाहायला मिळत आहेत नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये शुभम दाखल होत आहेत गोलंदाज आपण जर विचार केला तर प्रचंड मात्र गोलंदाजी ट्रॅकवरती पाहायला मिळतात धावसंख्या जर विचार केला तर धावसंख्या 37 धावा फलकावरती पाहायला मिळतात आहे ते मात्र भन्नाट वेगाने चेंडू टाकला डॉटबॉलची समाप्ती पाहायला मिळते आहे षटक क्रमांक मात्र समाप्त होत आहे तिसऱ्या धावसंख्या मात्र जाऊन पोहोचले 37 धावा फलकावरती तर मात्र जिंकण्यासाठी 5 चेंडू आणि 17 धावांची आवश्यकता मैदानाच्या आतमध्ये गोलंदाजाचं नाव आमच्यापर्यंत पोहोचवा यानंतर होणारा सामना सुंकाई सोमेश्वर वाडाजून विपक्ष असलेले महाकाली महालक्ष्मी डोकमले हा संघ दोन्ही संघाच्या कर्णधाराने त्वरित नाणेफेकीसाठी यायचंय टॉस साठी पंचांचा इशारा इथे मात्र पाहायला मिळत आहे नो बॉलचा इशारा पाहायला मिळत आहे 16 धावांची आवश्यकता 5 चेंडूवरती इथे मात्र चांगला फटका पाहायला मिळत आहे क्षेत्ररक्षक चेंडू अडवला जातोय डॉट बॉलची समाप्ती पाहायला मिळते आहे सुंकाई सोमेश्वर वाडाजन संघ आणि महालक्ष्मी डोकमले आज संघांच्या दरम्यान नेक्स्ट लढत पाहायला मिळते सेकंड सामना पाहायला मिळणार आपल्याला तर दोन्ही संघांच्या कर्णधाराने विनंती केली की टॉस साठी आपण यायचं त्वरित चांगला चेंडू पाहायला मिळाला 1 धाव खर्च केली जाते आहे पण एकदा चांगला फटका चांगलं क्षेत्ररक्षण डीप मध्ये पाहायला मिळत आहे आता मात्र उंबरवाडी संघ कुठेतरी अडचणीमध्ये पाहायला मिळत आहे 56 धावांचा लक्ष्याचा पाठलाग करत असताना पाहायला मिळते इथे मात्र चांगले कमबॅक पाहायला मिळत आहे पुन्हा एकदा आणि इथे मात्र षटक क्रमांक समाप्त होत आहे आणि हा सामना विजयी ठरला आहे संघ सरस्वती कारकरवाडी या संघ या सामन्यामध्ये विजयी ठरला आहे चला उंबरवाडी संघाचा कर्णधार त्वरित आमच्यापर्यंत यायचा आहे सन्मान चिन्ह घेऊन जायचं आपण यानंतर होणारा सामना मैदानाच्या आतमध्ये सुंकाई सोमेश्वर वाडाजन संघात दुसऱ्या बाजूला महालक्ष्मी टोकमले या संघ पाहायला मिळणार आहे या दोन संघांच्या दरम्यान लढत पाहायला मिळेल 3 षटकाचा सामना प्रत्येक सुंकाई सोमेश्वर वाडाजन संघ तो दुसऱ्या बाजूला महालक्ष्मी डोकमले हा संघ पाहायला मिळेल टॉसचा पास मात्र महालक्ष्मी डोकमले या संघाने लागल्याने प्रथमतः गोलंदाजीचा निर्णय घेतलाय आणि फलंदाजीसाठी आमंत्रित केलंय सुंकाई सोमेश्वर वाडाजन या संघाला पाहायला मिळेल पहिल्या सामन्यामध्ये दोन्ही संघ विजयी होऊन सेकंड सामन्यामध्ये प्रवेश करताना पाहायला मिळतात आहे
कलामीरची जोडी पाहायला मिळेल मैदानाच्या आतमध्ये जयेश आणि अक्षय याची जोडी पाहायला मिळते आहे. तर गोलंदाजीचा भार मात्र चेतूवरती दिला जातोय. दोन संघ पाहायला मिळतात मैदानाच्या आतमध्ये. चेतू येतोय गोलंदाजी ट्रॅक वरती पाहायला मिळतोय. पहिला चेंडू घेऊन फुलटा चेंडू पाहायला मिळतोय. बॅटच्या रडार मध्ये चेंडू पाहायला मिळाला आणि चेंडू सरळ पाठवून दिलाय, परंतु इथे मात्र पंचाचा इशारा येतो. शॉर्ट रन पाहायला मिळतोय. निर्धाव चेंडूचे सांगता होते जरूर पाहायला मिळतोय. कमबॅक पाहायला मिळतोय. गोलंदाजाचा पाहायला मिळेल का? इथे मात्र चांगला चेंडू, परंतु यावेळेस मात्र बॅकफुटला आले आणि पंच केला. चेंडू अगदी वेगाने निघून गेला बाउंड्री लाईनच्या पार आणि धाबांचा श्रीगणेश या चौकाराने पाहायला मिळतोय मैदानाच्या आतमध्ये. जे स्ट्रायकिंग लाढवपुऱ्याचा फलंदाज फुलटा चेंडू, यावेळेस मात्र चांगला चेंडू आणि टॅप केला. चेंडूला पंच केला. चेंडू ट्रॅपच झालाय चौकारासाठी. पुन्हा एकदा दोन चेंडू वरती दोन चौकार बॅक टू बॅक पाहायला मिळतात आहे आणि 9 चेंडू पाहायला मिळतोय. पंचांचा इशारा येतोय. एकूण 5 धावा पाहायला मिळतात आहे. डेड बॉल पंचांचा इशारा येतोय. पंचांनी रोखलं होतं गोलंदाजाला, परंतु पंचांचा इशारा मात्र डेड बॉल पाहायला मिळतोय. धावसंख्या जर विचार केला तर धावसंख्या मात्र 9 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात मैदानाच्या आतमध्ये. आपण पाहतोय मित्रांनो भव्य दिव्य असं आयोजन या स्पर्धेचं पाहायला मिळतंय. पहिली रात्र या स्पर्धेची संकाळी सोमेश्वर क्रिकेट क्लब आयोजित भव्य नाईट अँड बॉक्सिंग क्रिकेट स्पर्धा सन 2025 पर्व पहिले या स्पर्धेचा अतिरिक्त धावा पाहायला मिळतात मैदानाच्या आतमध्ये. व्हाईट बॉल पंचाचा इशारा पाहायला मिळतोय. धावसंख्या मात्र इथे मात्र चांगला फटका पाहायला मिळतोय आणि फटका चांगला दर्जेदार आहे आणि फटका 4 धाबांसाठी पाहायला मिळतोय. 2 चेंडू शेष अजूनही पाहायला मिळतील या षटकामध्ये. गोलंदाज जितू पुढचा चेंडू घेऊन जयेशसाठी पुन्हा एकदा चांगला फटका, पुन्हा एकदा चौकार पाहायला मिळतोय. जयेशच्या माध्यमातून अनागती हल्ला पलटवार मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. थोडेसे बॅकफुटला पाहायला मिळतात. तिन्ही स्टंप दाखवून खेळता पाहायला मिळतात. इथे मात्र तिन्ही यष्टा पाहायला मिळतात. गोलंदाजाला दाखवले जाते. इथे मात्र षटक क्रमांक पहिला समाप्त होतो. धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली आहे 18 धावा धावफलकावरती पाहायला मिळते आहे. धावा धावफलकावरती पाहायला मिळत आहे. आता मात्र नवीन गोलंदाजी ट्रॅक वरती कोणत्या गोलंदाजावरती विश्वास दाखवला जाईल. पहिल्या षटकाचं महागडे षटक पाहायला मिळालं आहे. 18 धावा खर्च केले गेले आहे. नवीन गोलंदाजी ट्रॅक वरती विराज पाहायला मिळेल. पहिल्या षटकावरती जास्तीत जास्त धावा उभारले गेले आहे. स्ट्रायकिंग फलंदाजाचा मात्र पाहायला मिळेल. अक्षय मात्र पाहायला मिळतोय. पहिला चेंडू मात्र थोडासा बॉडी पासून बाहेर पाहायला मिळतोय. डॉट बॉलची समाप्ती पाहायला मिळते. पुढचा चेंडू घेऊन गोलंदाज पाहायला मिळतो. पुन्हा एकदा चांगला फटका. इथे मात्र क्षेत्ररक्षकाला बीट करून गेला. चेंडू हाताला लागून गेला. पुढे चेंडू सीमारेषेच्या पार चौकार पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा चौकार आलाय बॅट मध्ये. नाही मात्र अक्षयच्या पहिला चौकार पाहायला मिळतोय. पहिल्या इनिंगचा खेळ मैदानाच्या आतमध्ये. पुन्हा एकदा काय पंच केला जातोय. चौकार पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. 4 धावा पाहायला मिळतात. धावसंख्या मात्र 4 ने आता पुढे सरसरी धावसंख्या जाऊन पोहोचली आहे. 26 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. पुन्हा एकदा चौकार पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा 4 धावा पाहायला मिळतात. आणि या चौकाराने पुन्हा एकदा स्वागत केले जाते गोलंदाजाचं. धावसंख्या मात्र 30 धावा. यानंतर होणारा सामना शौर्य स्पोर्ट्स संघ तर दुसऱ्या बाजूला सरस्वती कारकरवाडी या संघ. या दोन संघाच्या दरम्यान लढत पाहणार आहोत. टॉससाठी दोन्ही संघांनी यायचं त्वरित. षटक क्रमांक इथे मात्र दुसरं संपुष्टात आलाय. समाप्त होत आहे. धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली आहे. 2 षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या जाऊन पोहोचली आहे. 30 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. 1 गड्याच्या मोबदल्यामध्ये संघ पाहायला मिळत आहे. प्रथमतः फलंदाजी करत असलेले संघ आपण जर विचार केला संकाळी सोमेश्वर वाडजुना संघ एक बाजूला तर दुसऱ्या बाजूला महालक्ष्मी टोकमले हा संघ पाहतोय. या 2 संघांच्या दरम्यान लढत पाहायला मिळते. मैदानाच्या आतमध्ये 2 षटकाचा खेळ समाप्त झालाय. धावसंख्या मात्र 2 षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्येत जर विचार केला तर 30 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात 1 गड्याच्या मोबदल्यामध्ये. पण पाहू शकता मेगा स्क्रीनवरती आपल्या धावफलकाचा स्कोरबोर्ड जर पाहिलं गेलं तर 30 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. एकीकडे जरूर गमवलं गेल्या संघाने यावेळेस चांगलं कमबॅक पाहायला मिळते. इथे मात्र स्वागत केलं जात आहे. दुसऱ्या चेंडूवरती पाहायला मिळतोय. जयशक वेगळ्याच फॉर्म मध्ये पाहायला मिळतोय. प्रथमेश पुढचा चेंडू घेऊन आपल्या षटकातील
पुन्हा एकदा इथे मात्र बॅटची कडा पाहायला मिळते. चेंडू ट्रॅव्हल होत आहे एक झोन मध्ये एका धावेसाठी. धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावती. आता धावसंख्या पोहोचले 1 ने 35 धावा फलकामध्ये पाहायला मिळतात आहे. यानंतर होणारा सामना शौर्य स्पोर्ट्स तर दुसऱ्या बाजूला संघ दोन्ही संघाच्या कर्णधाराने टॉससाठी यायचा आहे. नो बॉलचा इशारा पंचांचा पाहायला मिळतोय आणि प्लस चौकार पाहायला मिळतोय. काय फटकेबाजी पाहायला मिळते दोन्ही बॅटरीच्या माध्यमातून. जयेश आणि हिचडी पाहायला मिळतोय. दुसऱ्या बाजूला अक्षय पाहायला मिळतोय. इथे मात्र चांगला चेंडू पाहायला मिळतोय. पंचांचा व्हाईट बॉलचा इशारा येतो. अतिरिक्त धावा फलकावरती ऍड होतील. धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावली. 41 धावसंख्येवरती पाहायला मिळतात आहे. इकडेच्या मोबदल्यामध्ये पुढचा चेंडू पाहायला मिळतो. अगदी वेगाने मारला होता. क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये पाहायला मिळतोय. चेंडू डॉट बॉल पाहायला मिळतो मैदानाच्या आतमध्ये. जयेश पाहायला मिळतो. पुढचा चेंडू घेऊन इथे मात्र जयेशसाठी पुन्हा एकदा इथे मात्र पंचांचा इशारा व्हाईट बॉलचा इशारा. अतिरिक्त धावा पाहायला मिळतात आहे. धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावली. आता मात्र 42 धावा फलकावरती पाहायला मिळते आहे. गोलंदाज प्रथमेश पुढचा चेंडू घेऊन पुन्हा एकदा मात्र खुलवट टप्प्याचा चेंडू त्याला भिरकावून दिला. चेंडू सरळ पाठवून दिला. अंतिम चेंडूवरती चमकार आलाय. धावसंख्या मात्र 4 ने पुढे सरसावली. आता धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली आहे 46 धावा आणि 47 धावांचा लक्ष्याचा पाठलाग करायचा असेल संघ. एक बाजूला संघ पाहतोय आपण महालक्ष्मी डोकमले हा संघ. तर दुसऱ्या बाजूला सुंकाई सोमय्या स्वागत करतो. या स्पर्धेनिमित्त धावसंख्या जर विचार केली तर एक मोठं मापक आव्हान 47 धावांचा लक्ष्याचा पाठलाग करायचा असेल. पहिल्या चेंडूवरती भव्य स्वागत पाहायला मिळतं. गोलंदाजाचं अजय याचं भव्य स्वागत केलं जात आहे. पुढचा चेंडू घेऊन इथे मात्र पाहायला मिळतोय. ज्याच्या माध्यमातून व्हाईट बॉलचा इशारा पंचांचा आमच्यापर्यंत जरूर पोहोचला गेला. अतिरिक्त धावा पाहायला मिळते. धावसंख्या मात्र 5 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. साई राजाने मात्र विराजाची जोडी पाहायला मिळते मैदानाच्या आतमध्ये. पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. अतिरिक्त धावा धावफलकावरती व्हाईट प्लस 1 धाव पाहायला मिळते. 7 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. यावेळेस पाहायला मिळतंय निर्धाव चेंडू समाप्ती होते. धावसंख्या मात्र तिथेच थांबली आहे. यावेळेस चांगला चेंडू पाहायला मिळतोय परंतु पंचांचा इशारा व्हाईट बॉल येतोय. धावसंख्या मात्र 8 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. गोलंदाज पुढचा चेंडू घेऊन इथे मात्र बॅकफुटला आले आणि पंच केलाय परंतु क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये चेंडू पाहायला मिळतोय. डॉट बॉलची समाप्ती पाहायला मिळेल. पुढचा चेंडू घेऊन आपल्या शिल्कात इथे मात्र भन्नाट वेगाने चेंडू टाकलाय. डॉट बॉल पाहायला मिळतो. वाईट यॉर्कर पाहायला मिळतोय. मैदानाच्या आतमध्ये क्रिकेटचा ब्रह्मास्त्र मात्र गोलंदाजाच्या माध्यमातून वापरला गेला. अतिरिक्त धावा मात्र जर विचार केला तर धावसंख्या जर विचार केला तर धावसंख्या मात्र पाहायला गेली तर 8 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. पुन्हा एकदा इथे मात्र काय घडतंय मैदानाच्या आतमध्ये बॅटची कडा घेऊन जरूर गेला होता. भन्नाट वेगाने चेंडू टाकला होता. डॉट बॉल पाहायला मिळतोय. निर्धाव चेंडूची जरूर सांगता होते आहे. चांगली गोलंदाजी पाहायला मिळते. धावसंख्या मात्र 8 धावा धावफलकावरती षटक क्रमांक पहिल्या मैदानाच्या आतमध्ये समाप्त होत आहे. मात्र धावसंख्या मात्र 8 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. 47 धावांचं लक्ष पाहायला मिळत आहे. एक माफक असं आव्हान पाहायला मिळते. एक मोठं आव्हान पार पडत असताना जरा
संघर्ष करावा लागतो मित्रांनो, कष्ट करावे लागतात आयुष्यात, कष्टाशिवाय पर्याय नाही. आणि जर कष्ट जर प्रामाणिकपणे असेल तर तुमच्या यशाला सुद्धा पर्याय नाही. तेच मात्र दोन्ही संघांना कष्ट करावे लागतील. यावेळेस मात्र चांगला चेंडू, पंचांचा इशारा, व्हाईट बॉलचा इशारा येतो पाहायला मिळतं. अतिरिक्त धावा पुन्हा एकदा खर्च केली जाते. धावसंख्या मात्र आता 1 ने पुढे सरसावेल, आता जाण पोहोचली आहे. धावसंख्या 9 धावा धावफलकावरती पाहायला मिळत आहे. यावेळेस मात्र पंचांचा पुन्हा एकदा व्हाईट बॉलचा इशारा पाहायला मिळतो. अतिरिक्त दोन्ही हात समांतर पंचांचे पाहायला मिळत आहे. क्रिकेटच्या पटलावरती 22वा कलम पाहायला मिळते. पंचांकडून वापर केला जातो त्या कलमाचा. व्हाईट बॉल इथे पाहायला मिळत. पुन्हा एकदा इथे मात्र काय करताय, पुन्हा एकदा वाईट प्लस 1, एकूण 2 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. धावसंख्या मात्र 2 ने पुढे सरसावेल, आता धावसंख्या पोहोचली आहे 12 धावा धावफलकावरती. गोलंदाज पुढचा चिन्ह गोलंदाज पाहायला मिळतोय. ऋषी आले गोलंदाजी ट्रॅक वरती. अतिरिक्त धावा पाहायला मिळतात. पुन्हा एकदा गोलंदाज ऋषी पुढचा चेंडू आपल्या षटकात. इथे मात्र चांगला फटका पाहायला मिळतो. आनंद कारपीटचा फटका पाहायला मिळतो. दणदणीत असा कणकणीत पुन्हा एकदा चौकार पाहायला मिळतोय. कॅप शोधला चेंडूने, चौकार पाहायला मिळाला आहे. पुन्हा एकदा पंच करण्याचा प्रयत्न, फटका फसला आहे. चित्रक्षक टीम मध्ये पाहायला मिळतोय. चेंडू अडवला जातोय. फेकी करेपर्यंत कोणतीही धाव नाही. डॉटबॉलची समाप्ती पाहायला मिळतोय. निर्धाव चेंडूची जरूर सांगतो होते. गोलंदाज पुन्हा एकदा बॉलिंग ट्रॅक वरती आपल्याला पाहायला मिळतोय. यावेळेस मात्र पंचांचा इशारा, 9 चेंडू, अतिरिक्त धावा पाहायला मिळते. धावसंख्या मात्र आता 1 ने पुढे सरसावेल. धावसंख्या पोहोचली आहे 18 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. 19 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. धावसंख्या मात्र आता 20 ने पुढे सरसावेल. दुसरं षटक पाहायला मिळतंय. पुन्हा एकदा खराब गोलंदाजी पाहायला मिळते. वाईट चेंडू पाहायला मिळतोय. वारंवारता खराब गोलंदाजी पाहायला मिळते. मैदानाच्या आतमध्ये गोलंदाजाकडून ऋषी याच्याकडून अतिरिक्त धावा पाहायला मिळतात आहे. पुढचा चेंडू इथे मात्र काही अष्टांचा वेध, अतिरिक्त धावा खर्च केली. त्यानंतर चांगलं कमबॅक पाहायला मिळतंय. फलंदाज माघारी पडतील. पहिला धक्का, पहिला हादरा मात्र पाहायला मिळतोय. साईराजच्या माध्यमातून, विराजच्या माध्यमातून फलंदाज बाद जातोय, बाद होतोय. मात्र पहिला धक्का पाहायला मिळतोय. 47 धावाचा लक्ष्याचा पाठलाग करत असावेळी हे फलंदाज मैदानाच्या आतमध्ये दाखल होईल. फलंदाज पाहायला मिळतोय. साई दाखल होतोय. यावेळेस मात्र चांगला चेंडू पाहायला मिळतोय. षटक क्रमांक इथे मात्र दुसरं समाप्त होतं. 25 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. 47 धावांचं लक्ष्याचा पाठलाग करायचा असेल. बावीस धावांची आवश्यकता. 10 चेंडूवरती 22 धावांची आवश्यकता. गोलंदाज पहिला चेंडू मात्र पाहायला मिळत आहे. 4 धावा पाहायला मिळत. स्वागत केलं जात आहे. गोलंदाज पुढचा चेंडू आपल्याला पाहायला मिळतील. यावेळेस पुन्हा एकदा पंच केलाय. पंच पॉवरफुल पाहायला मिळाला आहे. चौकारासाठी बॅक टू बॅक दुसरा चौकार पाहायला मिळतोय. गोलंदाज थोडासा दडपणीमध्ये पाहायला मिळतोय. अभिषेक आलाय गोलंदाजी ट्रॅक वरती. 2 चेंडूवरती 2 चौकार ठोकले गेले आहे. पुन्हा एकदा मात्र चांगला फटका पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा चेंडू जातोय दणदण करत चौकारासाठी. 3 चेंडूवरती 3 चौकार पाहायला मिळतात आहे. पुन्हा एकदा चांगला पंच केलाय. क्षेत्ररक्षक टीम मध्ये पाहायला मिळतोय. ऑन साइडला क्षेत्ररक्षक अडवला जातो चेंडू आणि त्यापूर्वी कोणतीही धाव नाही. यावेळेस मात्र काय करतोय मैदानाच्या आतमध्ये फलंदाज माघारी पडतील. बॅक टू द पॅव्हिलियन पाहायला मिळतोय. चमकते उन्हात
नंतरची लढत पाहायला मिळणार आहे आपल्याला. या दोन संघांच्या दरम्यान ही लढत पाहायला मिळणार आहे. या स्पर्धेची पहिली रात्र आणि पहिल्या रात्री तिला नेक्स्ट लढत पाहायला मिळणार. शौर्य स्पोर्ट्स एक बाजूला तर दुसऱ्या बाजूला सरस्वती कारकरवाडी या संघ पाहायला मिळणार आहे. आणि नाणेफेकीचा टॉस सभास मात्र सरस्वती कारकरवाडी या संघाने लागला आणि प्रथमतः फलंदाजीचा निर्णय घेतला आणि गोलंदाजीसाठी आमंत्रित केले गेले आहे शौर्य स्पोर्ट्स या संघाला. मात्र गोलंदाजी तर शौर्य स्पोर्ट्स या संघाकडून गोलंदाजी ट्रॅकवरती पाहायला मिळेल. गोलंदाज समीर पाहायला मिळतो. तो सलामीवीरची जोडी मैदानाच्या आतमध्ये आदित्य आणि संकेतची जोडी पाहायला मिळते. एक बाजूला शौर्य स्पोर्ट्स दुसऱ्या बाजूला सरस्वती कारकरवाडी या संघ पाहायला मिळत आहे. पहिला चेंडू मात्र पाहायला मिळत आहे. निर्धाव चेंडूची संख्या होती आहे. कमबॅक पाहायला मिळते. आदित्य मात्र बीट झाले थोडीशी चांगली गोलंदाजी समीरच्या माध्यमातून पाहायला मिळते आहे. स्पर्धा लाईव्ह टेलिकास्ट केली जाते रत्नागिरी स्पोर्ट्सच्या माध्यमातून. या स्पर्धेचा लाईव्ह टेलिकास्ट केली जाते. इथे मात्र यष्ट्यांचा वेट आणि काय करताय फलंदाज बॅक टू द पवेलियन पाहायला मिळतात आहे. आदरणीय सौरभ शेट्टी मयेकर यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण टेक्निकल टीम आपल्याला पाहायला मिळते. रत्नागिरी स्पोर्ट्स लाईव्हची संपूर्ण टीम ऑपरेटर पाहायला मिळतात आहे. मुन्ना तांबे तसेच कॅमेरामॅन राज पिलनकर पाहायला मिळतात आहे. टेक्निकल टीम ही स्पर्धा घरोघरी पोहोचवली जाते. त्यांच्या माध्यमातून युट्यूब लाईव्हच्या माध्यमातून ही स्पर्धा घरोघरी पोहोचवली जाते. टिकण्याचं आयोजन या स्पर्धेचं पाहायला मिळते. इथे मात्र जीतची शक्यता होती. काय घडतंय मात्र चेंडू ट्रॅव्हल होत आहे. चौकारासाठी पाहायला मिळत आहे. क्षेत्ररक्षकाला बीट करून निघून गेला चेंडू 4 धावांसाठी. धावसंख्या मात्र 4 ने पुढे सरसावली. 2 चेंडू अजून शेष पाहायला मिळतील. पुन्हा एकदा फलंदाज पाहायला मिळत आहे समीर. यावेळेस मात्र 4 धावा पुन्हा एकदा पाहायला मिळतात. चौकार चांगली गोलंदाजी जरूर केली होती. आता मात्र चांगले कमबॅक पाहायला मिळत नाहीये. 2 चेंडूवरती 2 चौकार पाहायला मिळाले. यावेळेस पंचांचा इशारा व्हाईट बॉलचा इशारा पाहायला मिळतो. अतिरिक्त धावा पाहायला मिळते आहे. यावेळेस पंचांचा इशारा नो चेंडू येत आहे. 1 धाव पाहायला मिळते. अतिरिक्त धावा धावफलकावरती ऍड होईल. धावसंख्या मात्र 10 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. यावेळेस पंच केलाय. काय मात्र फटका पाहायला मिळतोय. चेंडू चौकारासाठी पाहायला मिळतोय. 4 धावा धावफलकावरती. धावसंख्या मात्र 4 ने पुढे सरसावेल. आता 14 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. अशी ते नवीन गोलंदाज पाहायला मिळेल. गोलंदाजी ट्रॅक वरती धावसंख्या मात्र 14 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात. आशुतोषचा पहिला चेंडू पाहायला मिळत आहे. व्हाईट बॉलचा इशारा पंचांचा येतो. अतिरिक्त धावा धावफलकावरती पाहायला मिळतात. धावसंख्या मात्र आता जाऊन पोहोचली आहे 15 धावा धावफलकावरती. इथे मात्र चांगली यष्टीरक्षकाची कामगिरी पाहायला मिळते. डॉट बॉलची समाप्ती पाहायला मिळते. आशुतोषची चांगली कामगिरी पाहायला मिळते आहे. फलंदाज मात्र कुठेतरी बीट होत आहे. इथे मात्र संकेत पाहायला मिळत आहे आणि प्रज्योत नास्टाकीनेला पाहायला मिळेल. पुढचा चेंडू घेऊन गोलंदाज आशुतोष पाहायला मिळते. इथे मात्र चांगला फटका पाहायला मिळत आहे. चेंडू डोक्यावर क्षेत्ररक्षकाचा पार होतोय. चेंडू सीमारेषेच्या पलीकडे चौकारासाठी 4 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. धावसंख्या मात्र आता 4 ने पुढे सरसावेल. 23 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. पहिल्या इनिंगची खेळ मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. 2 संघांच्या दरम्यान लढत पहिल्या रात्रीमध्ये पाहायला मिळते. शौर्य स्पोर्ट्स एक बाजूला तर दुसऱ्या बाजूला सरस्वती कारकरवाडी या संघ पाहतो. या 2 संघांच्या दरम्यान लढत पाहायला मिळते आहे. धावसंख्या जर विचार केला तर धावसंख्या जर पोहोचली मात्र 24 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. सुंदर देखण्याचं आयोजन पाहायला मिळते. या स्पर्धेनिमित्त आयोजकांचं आभार पाहायला मिळते. स्वागत करतो. या स्पर्धेनिमित्त देखण्याचं आयोजन केले गेले आहे त्यांच्या माध्यमातून. तसेच या स्पर्धेनिमित्त विशेष स्पॉन्सर्स पाहायला मिळतात आहे. त्यांचं सुद्धा या स्पर्धेनिमित्त सहर्ष स्वागत करतो. आणि पुन्हा एकदा जातो मैदानाच्या आतमध्ये. तर दुसरं षटक मैदानाच्या आतमध्ये समाप्त होतं. आशुतोषने धावा खर्च केले 14 धावा आणि धावसंख्या मात्र 28 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. 28 धावा 1 गड्याच्या मोबदल्यामध्ये पाहायला मिळतील. षटक क्रमांक दुसऱ्या मैदानाच्या आतमध्ये समाप्त होत आहे.
सतत गोलंदाजी ट्रॅकवरती किरणला पाहायला मिळतील. व्यक्तिगततील पहिले षटक व संघाच्या वतीने अंतिम षटक पाहायला मिळेल. 3 षटकाचा सामना पाहायला मिळतोय. धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली. आता या छाटच्या पद्धतीने धावसंख्या जाऊन पोहोचली आहे. 32 धावा फलकावरती पाहायला मिळतात आहे. यानंतर होणारी लढत पाहायला मिळते. इथे मात्र चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळत आहे. इथे काय घडतंय? फलंदाज बॅक टू द पॅव्हिलियन पाहायला मिळतंय. पंचांचं बोट आकाशाकडे पाहायला मिळतंय आणि फलंदाज बॅक टू द पॅव्हिलियन पाहायला मिळतंय. धक्का क्रमांक 2 पाहायला मिळतोय मैदानाच्या आतमध्ये. यानंतर होणारा सामना जय भैरेश्वर कोळगेवाडी आणि दुसऱ्या बाजूला फिर मिलेंगे हा संघ पाहायला मिळणार आहे. या 2 संघांच्या दरम्यान ही लढत पाहायला मिळणार. दोन्ही संघांच्या कर्णधारांना विनंती करतो की आपण त्वरित यायचं आहे. नाणेफेकीसाठी टॉस साठी यायचं आहे दोन्ही संघ. पाहतोय मित्रांनो, स्वर्गीय योगेश दुबाक स्मृती चषक 2025 पर्व पहिलं या स्पर्धेचं आणि पहिली रात्र या स्पर्धेची पाहायला मिळते. शुभारंभ झाला मान्यवरांच्या हस्ते आणि या स्पर्धेचा ही लढत पाहायला मिळते. मैदानाच्या आतमध्ये 2 संघ एकमेकांसमोर पाहायला मिळते. एक बाजूला शौर्य स्पोर्ट्स हा संघ तर दुसऱ्या बाजूला सरस्वती कारकरवाडी हा संघ पाहायला मिळतो. या 2 संघांच्या दरम्यान पहिल्या इनिंगची खेळी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते आहे. आतापर्यंत धावसंख्या जर विचार केला तर धावसंख्या जर पोहोचल्या 32 धावा फलकावरती पाहायला मिळतात. 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये अंतिम षटक मैदानाच्या आतमध्ये किरणच्या माध्यमातून गोलंदाजी ट्रॅकवरती पाहायला मिळते. यावेळी चांगला चेंडू चांगला पंच केला. बॅटच्या रडांमध्ये चेंडू आला आणि सरळ पाठवून दिला. डावखुऱ्याच्या फलंदाजाने सार्थक अशी केली पाहायला मिळते. परंतु शॉर्ट रन पाहायला मिळते पंचांचा. म्हणजेच काय निर्धाव चेंडूची जरूर सांगता होते. कोणतीही धाव नाही. डॉट बॉलची समाप्ती पाहायला मिळते. इथे मात्र काय पाहायला मिळतंय? 6 धावा लगावल्या आणि मात्र फलंदाज बॉक्स आउट होऊन पाहायला मिळतंय. बॅक टू द पॅव्हिलियन धक्का क्रमांक 3 मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतं. धावसंख्या जर विचार केला तर धावसंख्या जाऊन पोहोचली आहे 32 धावा फलकावरती पाहायला मिळतील. फलकावरती पाहायला मिळतील. इथे मात्र पंचांचा इशारा, व्हाईट बॉलचा इशारा पाहायला मिळतो. अतिरिक्त धावा खर्च केली जाते. धावसंख्या मात्र आता 1 पुढे 33 धावा संख्येवरती. इथे मात्र चांगला चेंडू चांगला फटका पाहायला मिळतोय. पंचांचा इशारा 4 धावांसाठी हा चेंडू पाहायला मिळतोय. चौकार पाहायला मिळतोय. पंचाने इथे मात्र चौकार दिला गेलाय आणि चौकार पाहायला मिळतोय. पंचांचे कोणताही वाद घालू नये मित्रांनो. चौकार पाहायला मिळतो. धावसंख्या मात्र 4 पुढे सरसविले जाऊन पोहोचली असेल. धावसंख्या मात्र 37 धावा आणि 38 धावांचं लक्ष ठेवलं गेलं आहे. शौर्य स्पोर्ट्स या संघासमोर आता 38 धावांचं लक्ष पाहायला मिळेल. 15 चेंडू मैदानाच्या आतमध्ये आशुतोष आणि विनोद यांची जोडी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल. स्ट्रायकिंग एंडला विनोद पाहायला मिळते तर नॉन स्ट्रायकिंग एंडला आशुतोषला पाहायला मिळेल. तर विचार केला तर 38 धावांचं लक्ष इथे मात्र पाहायला मिळत आहे मैदानाच्या आतमध्ये. दोन मिनिटं थांबायचं पंच. टेक्निकल प्रॉब्लेम पाहायला मिळते आपल्याला.
थोडंसं टेक्निकल प्रॉब्लेम, त्यानंतर आपण लगेच या सामन्याकडे पाहायला मिळेल. सेकंड इनिंगचा खेळ मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळत आहे. पहिले चिन्ह घेऊन गोलंदाज आदित्य पाहायला मिळेल. पुढचा चिन्ह घेऊन आपल्या षटकातील स्ट्रायकिंग एंडला फलंदाज पाहायला मिळतोय. विनोद यांना पाहायला मिळतोय. यावेळेस मात्र विनोद यांचा पहिल्या चेंडूवरती मात्र यश यांचा वेध आणि फलंदाज मात्र बॅक टू द पॅव्हिलियन पाहायला मिळतात आहे. पहिल्या चेंडूवरती भन्नाट वेगाने चेंडू टाकला. यॉर्कर लेनचा चेंडू खोलवर टप्प्याचा चेंडू पाहायला मिळाला आणि फलंदाज मात्र माघारी परतलाय. विनोद मात्र बाद झाले. बॅटर मैदानाच्या आतमध्ये दाखल होतील पाहायला मिळेल. आपण पाहतोय रत्नागिरी स्पोर्ट्स लाईव्हच्या माध्यमातून ही स्पर्धा घरोघरी पोहोचवली जाते. आदरणीय सौरभजी मयेकर यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण टेक्निकल टीम इथे पाहायला मिळते. च्या माध्यमातून ही स्पर्धा लाईव्ह टेलिकास्ट पाहायला मिळते. युट्यूब लाईव्हच्या माध्यमातून ही पोहोचवली जाते. इथे मात्र चांगला चेंडू, पंचांचा इशारा, व्हाईट बॉलचा इशारा, तर व्हाईट प्लस एकूण 2 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. धावसंख्या मात्र आता 2 ने पुढे सरसावीत. 2 धावा धावफलकावरती धावांचा श्रीगणेच्या मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. चांगला चेंडू मात्र निर्धाव चेंडूची सांगता होते. आतापर्यंत रोखलं जातं. इथे मात्र जर विचार केला तर 38 धावांचं लक्ष ठेवलं गेलंय. 38 धावांचं लक्ष कानमात्र दिलं जात आहे. आशुतोषच्या माध्यमातून इथे मात्र फलंदाजाला बॅटर मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळत आहे. समीर पाहायला मिळतात आहे स्ट्रायकिंग एंडला. फलंदाज पुढचा चेंडू आपल्या षटकातील पाहायला मिळत आहे. वेगाने चेंडू टाकला आणि मात्र इथे फलंदाज यश त्यांचा वेध घेतला चेंडूने आणि बॅक टू द पॅव्हिलियन पाहायला मिळतोय. फलंदाज काय गोलंदाजी पाहायला मिळते गोलंदाजाकडून. आदित्य काय भन्नाट वेगाने चेंडू टाकला. इथे मात्र फलंदाज माघारी परतलाय. दुसरा धक्का, दुसरा पात्र पाहायला मिळतोय. 38 धावांचा लक्ष्याचा पाठलाग करत असावी संघ पाहतोय आपण. यानंतर होणारी लढत पाहायला मिळतील. जय भैरेश्वर कोलगेवाडी संघ तर दुसऱ्या बाजूला फिर मिलेंगे फिरदवणे हा संघ पाहायला मिळतील. नाणेफेकीचा टॉसचा बाज मात्र कोलगेवाडी या संघाला लागल्याने प्रथमतः गोलंदाजीचा निर्णय घेतलाय. यावेळेस मात्र पुन्हा एकदा पाहायला मिळतंय काय गोलंदाजी पाहायला मिळते. सरळ यष्टर चीट केल्या जात आहेत फलंदाजांची. मात्र 3 गडे आतापर्यंत माघारी परतले गेले आहे. काय गोलंदाजी जोरदार. मित्रांनो जरा टाळ्या वाजू द्या पण या गोलंदाजीसाठी. धावसंख्या मात्र जाण पोहोचली आहे. षटक क्रमांक मात्र पहिला समाप्त होतो. धावसंख्या मात्र 3 धावा धावफलकावरती 3 गड्यांच्या बहुबदल्यामध्ये पाहायला मिळेल. 3 वरती 3 अशी परिस्थिती मैदानाच्या आतमध्ये सध्याची परिस्थिती पाहायला मिळते आहे. 38 धावांचा लक्ष्याचा पाठलाग करायचा असेल संघ विचार केला तर शौर्य स्पोर्ट्स या संघाला पाहायला मिळते. न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये कल्पेश दाखल झाले आहे. न्यू बॅटर स्ट्रायकिंग एंडला पाहायला मिळतील. स्ट्रायकिंग एंडला आशुतोष पाहायला मिळते. संघाचा हुकमी 1 का पाहायला मिळतोय स्ट्रायकिंग एंडला. पंचांचा इशारा, 9 बॉल येतोय. अतिरिक्त धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. पहिला चेंडू पाहायला मिळत आहे चौकारासाठी. संकेत येतात गोलंदाजीवरती भव्य स्वागत त्यांच्या माध्यमातून पाहायला मिळतं. आशुतोषच्या माध्यमातून चौकार ठोकला गेलाय. पुढचा चेंडू घेऊन संकेत आपल्या पाहायला मिळतील. इथे मात्र पुन्हा एकदा व्हाईट बॉलचा इशारा पंचांचा पोहोचला गेला आमच्यापर्यंत. अतिरिक्त धावा पुन्हा एकदा पाहायला मिळते आहे. खराब गोलंदाजी पाहायला मिळते आहे. यावेळेस पुन्हा एकदा मात्र खोलवर टप्प्याचा चेंडू भिरकावून जरूर दिलाय. चेंडू ट्रॅव्हल झालाय 4 धावांसाठी. या स्पर्धेमधील चांगली कामगिरी पाहायला मिळते आशुतोषची. मात्र संघ अडचणीमध्ये सापडता पाहायला मिळत आहे. पुन्हा एकदा दणदणीत असा कणकणीत असा चौकार पाहायला मिळतोय तिच्या बॅट मधून. धावसंख्या मात्र 4 ने पुढे सरसावी. धावसंख्या पोहोचली आहे 17 धावा. 17 वरती खतरा पाहायला मिळेल. कोणत्या संघाला खतरा? मला वाटतं इथे संकेतला खतरा पाहायला मिळतोय. धावसंख्या 18 आता पाहायला मिळतील. इथे मात्र चांगला चेंडू पाहायला मिळतोय. डॉट बॉल पाहायला मिळतोय. निर्धाव चेंडूची सांगता होते आहे. 1 चेंडू शेष अजून पाहायला मिळेल. अंतिम चेंडू घेऊन आपल्या षटकातील गोलंदाज संकेत राईटम ग्राउंड विकेट पाहायला मिळतील. आशुतोष स्ट्रायकिंग एंडला.
या स्पर्धेची पहिली रात्र पाहतोय आणि सामना लढत पाहायला मिळते. इथे मात्र अंतिम चेंडूवरती काय घडतंय, अंतिम चेंडूवरती सुद्धा चौकार ठोकला जात आहे, बॅट बोलली जाते. मात्र आशुतोषची एक मोठं मापक असं आव्हान पाहायला मिळत आहे. धावसंख्येमध्ये जाऊन पोहोचली आता 22 धावा धावपलकावरती पाहायला मिळतील. 38 धावांचं लक्ष्याचा पाठलाग करायचा असेल. 5 चेंडूवरती 16 धावांची आवश्यकता पाहायला मिळेल. समीकरण मैदानाच्या आतमध्ये 5 चेंडू आणि 16 धावांचं समीकरण पाहायला मिळत आहे. धावसंख्या जाऊन पोहोचल्या 22 धावा. 38 धावांचं लक्ष्याचा पाठलाग करायचा होता. कुठेतरी पहिलं षटक पाहायला गेलं तर चांगलं पाहायला मिळालं आदित्यच्या माध्यमातून. त्याच्या माध्यमातून 3 विकेट घेतल्या गेल्या. धावा त्यांनी खर्च केल्या, जर विचार केला तर 3 धावा खर्च केल्या होत्या आणि 3 विकेट घेतल्या होत्या. चांगली गोलंदाजी पाहायला मिळाली, कम बॅक पाहायला मिळालं संघासाठी. आता मात्र संघ जर विचार केला तर शौर्य स्पोर्ट्स हा संघ अडचणीमध्ये पाहायला मिळतात. 5 चेंडूवरती 16 धावांची आवश्यकता आणि पहिल्या चेंडूवरती चौकार पाहायला मिळत आहे. आता मात्र येणारी चेंडू बाकी असतील 4 आणि जिंकण्यासाठी धावा करायच्या 12 धावांची आवश्यकता मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल. 4 चेंडू आणि 12 धावांची आवश्यकता. गोलंदाज पुढचा चेंडू घेऊन यावेळेस मात्र भन्नाट वेगाने चेंडू टाकलाय. 2 धावा पाहायला मिळतात आहे. इथे मात्र 1 धाव पाहायला मिळते. सॉरी एकच धाव पाहायला मिळते डिक्लेअर स्वरूपामध्ये. धावसंख्या मात्र 27 धावा धावपलकावरती पाहायला मिळतात आहे. इथे मात्र वाईट चेंडू पंचाचा इशारा पाहायला मिळतोय. अतिरिक्त धावा धावपलकावरती ऍड होईल. 10 चेंडूवरती 3 धावांची आवश्यकता. टॅप करण्याचा प्रयत्न, चेंडू आणि बॅटचा संपर्कच नाही. डॉट बॉलची समाप्ती पाहायला मिळते आहे. निर्धाव चेंडूची जरूर सांगता होते आहे. 2 चेंडूवरती 10 धावांची आवश्यकता असं कंपल्सरी सामना चेस पाहायला मिळत आहे. इथे मात्र काय पंचांचा इशारा, व्हाईट बॉलचा इशारा पोहोचला गेला आमच्या परता. अजूनही 9 धावांची आवश्यकता मैदानाच्या आतमध्ये. उर्वरित चेंडू 2 चेंडू आणि 9 धावांची आवश्यकता. चांगल्या प्रकारे क्षेत्ररक्षण सजवलं जात आहे. क्षेत्ररक्षकाच्या माध्यमातून संकेतांच्या माध्यमातून चांगली कामगिरी पाहायला मिळते. 57 कर्णधार पाहायला मिळतात आहे. इथे मित्र चांगलं यावेळी पुन्हा एकदा पाहायला मिळत आहे. वाईट चेंडू पाहायला मिळत आहे गोलंदाजाकडून. आता मात्र काय सामना पाहायला मिळत आहे. 2 चेंडू आणि 8 धावांची आवश्यकता मैदानाच्या आतमध्ये. गोलंदाज प्रज्योत पुढचा चेंडू घेऊन आपल्या षटकातील 1 धाव पाहायला मिळते. डिक्लेअर झोन मध्ये चेंडू ट्रॅव्हल झाला. आता मात्र 1 चेंडू आणि 7 धावांची आवश्यकता. या चेंडूवरती जर 9 चेंडू आला आणि जर चौकार आला तर सामन्यामध्ये मजा येईल, पण सहजरित्या सोडून देतोय चेंडू आणि मात्र हा सामना विजयी ठरतोय. संघ मात्र सरस्वती कारकरवाडी हा संघ हा सामना विजयी ठरलाय. स्पॉन्सर पाहायला मिळत आहे. एक मुलाचा वाटा या स्पर्धेनिमित्त आदरणीय शशिकांत गंगाधर पटवर्धन पुणे यांच्याकडून, तसेच आदरणीय बंधू शेठ कदम प्रसिद्ध उद्योजक, तसेच आदरणीय सनत खान यांच्याकडून सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर यांच्याकडून सुद्धा एक मुलाचा वाटा पाहायला मिळत आहे. अनिकेत हर्षे पाहायला मिळते उद्योजक, तसेच आदरणीय समीर शेठ कदम उद्योजक पाहायला मिळतील. गुड्डू खान सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर पाहायला मिळत आहे. तसेच संजय दादा लोखंडी शाखा प्रमुख, आदरणीय भैया शिंदे उद्योजक, तसेच आदरणीय विश्वास शिवलकर उद्योजक, आदरणीय विनीत माठल
शौर्य डीजे सावंत तसेच आदरणीय विनोद कुमार शौर्य स्पोर्ट्स. आणि यावेळी चांगला चेंडू पहिला चेंडू पाहायला मिळतोय मैदानाच्या आतमध्ये जातो. पहिल्या चेंडूवरती पाहायला मिळतो चौकार पाहायला मिळतोय. छान धावा फलकावरती पाहायला मिळते. नयनच्या बॅट मधून चौकार पाहायला मिळाला आहे. पहिल्या चेंडूवरती भव्य स्वागत विशालचं पाहायला मिळतंय. विशाल कोलगे गोलंदाजी ट्रॅक वरती पाहायला मिळतंय. जय भैरेश्वर कोलगेवाडी या संघाकडून विशाल कोलगे गोलंदाजी ट्रॅक वरती. पुढचा चेंडू आपल्या षटकात इथे मात्र काय करत आहे अतिरिक्त धावा पाहायला मिळते. 9+1 2 धावा फलकावरती पाहायला मिळते. झोन मध्ये चेंडू डावा झालाय. 9+1 एकूण 2 धावा पंचघोषित. इथे मात्र 2 धावा फलकावरती पाहायला मिळतात आहे. धावसंख्या मात्र 2ने पुढे सरसावी आता विशाल कोलगे. पुढचा चेंडू घेऊन आपल्या षटकातील धावसंख्या मात्र 8 धावा फलकावरती पाहायला मिळतात आहे. चांगला चेंडू चांगला फटका पाहायला मिळतोय. आनंद कारपीटचा फटका पाहायला मिळाला. चेंडू सरळ दंदन करत निघून गेला. बाउंड्री लाईनच्या पार चौकार पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा बॉलिंग ट्रॅक वरती पाहायला मिळेल. विशाल कोलगे ऑन बॉलिंग मार्क राईट ग्राउंड विकेट. स्ट्रायकिंग फलंदाज पाहायला मिळेल. नयनला पुन्हा एकदा पंच केला. इथे मात्र नो बॉल. पंचांचा इशारा येतोय. नो प्लस चौकार. एकूण 5 धावा फलकावरती पाहायला मिळतात आहे. चांगली फलंदाजी बॅटिंग पाहायला मिळते मैदानाच्या आतमध्ये नयनच्या माध्यमातून विशाल कोलगे. पुढचा चेंडू घेऊन इथे मात्र चांगला चेंडू पाहायला मिळतोय परंतु खराब चेंडू पाहायला मिळतोय. वाईट चेंडू अतिरिक्त धावा फलकावरती पाहायला मिळते. धावसंख्या मात्र 18 धावा पाहायला मिळत आहेत. पुढचा चेंडू पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा दिशाहीन गोलंदाजी दिशा भरकटली जातात. विशाल कोलगे कुठेतरी पॉवर प्लेचं षटक सातत्याने कुठेतरी टाकत असतात. म्हणजे काय पहिले षटक टाकत असतात. त्या षटकामध्ये जर विचार केला तरी ते मात्र चांगली गोलंदाजी होत नाही. इथे मात्र फलंदाज नयन बॉक्स आउट होतात. फलंदाज बॅक टू द पवेलियन पाहायला मिळतात आहे. आणि पहिला धक्का पाहायला मिळतोय मैदानाच्या आतमध्ये. अंतिम सामना या स्पर्धेतील आता पहिला दिवस पहिली रात्र या स्पर्धेतील पाहायला मिळते आहे. आपण पाहतोय मित्रांनो सुंकाई सोमेश्वर क्रिकेट क्लब आयोजित भव्य नाईट एंड बॉक्स क्रिकेट स्पर्धा 2025 पर्व पहिले आदरणीय स्वर्गवासी योगेशजी स्मृती चषक 2025 चषक पाहतोय आपण. स्पर्धेचे पहिली रात्र आणि अंतिम सामना पहिल्याच्या दिवसामधील पाहायला मिळतोय. यावेळी चांगला फटका पाहायला मिळतोय. मानेशच्या माध्यमातून चांगली फलंदाजी पाहायला मिळते. विशाल कोलगेवरती हल्लाबोल केला जातो. इथे मात्र यष्टांचा वेग आणि फलंदाज बाद होईल पाहायला मिळतोय. आणि मात्र धावसंख्या मात्र जर विचार केला तर षटक क्रमांक मैदानाच्या आतमध्ये पहिले समाप्त होतं. धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली आहे 23 धावा फलकावरती पाहायला मिळतात. पहिल्या षटकात वरती 23 धावा खर्च केल्या. विशाल कोलगे कुठेतरी महागडे पाहायला मिळाले. 2 विकेट जरूर घेतले परंतु खूप महागडे पाहायला मिळाले. 23 धावा फलकावरती पाहायला मिळतील. गोलंदाज नवीन गोलंदाजी ट्रॅक वरती पाहायला मिळतोय. उदय दाखल झाले तर न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये बट्टी दाखल झाले. राहुल स्ट्रायकिंगला आता मात्र पुन्हा दारमदार राहुल वरती पाहायला मिळेल. उदय मात्र गोलंदाजी ट्रॅक वरती पाहायला मिळतोय. चांगला चेंडू पाहायला मिळतोय. डॉट बॉलची समाप्ती पाहायला मिळते. निर्धाव चेंडूची जरूर सांगतो होते विशाल कोलगे तिथे क्षेत्ररक्षक ऑन साइडला पाहायला मिळाली. चेंडू अडवला जातोय. पुन्हा एकदा इथे मात्र पाहायला मिळतंय यष्टी रक्षक थोडेसे बीट झाले आहे आणि चेंडू ट्रॅव्हल झालाय. डिक्लेअर झोन मध्ये 1 धावेसाठी. धावसंख्या मात्र 1ने पुढे सरसावली. आता धावसंख्या पोहोचली मात्र 24 या धावसंख्येवरती पाहायला मिळते आहे. 24 धावा फलकावरती गोलंदाज उदय. पुढचा चेंडू घेऊन आपल्या षटकातील पाहायला मिळेल. इथे मात्र पुन्हा एकदा दिशा भरकडली जात आहे. अतिरिक्त धावा दोन्ही पंचांच्या दोन्ही समांतर. धावसंख्या मात्र 1ने पुढे सरसावी. आता मात्र पोहोचल्या 25 धावा फलकावरती पाहायला मिळतात. 2 गड्यांच्या बहुबदल्यामध्ये. षटक क्रमांक दुसऱ्या मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळत आहे. यावेळेस मात्र मिसफील्ड पाहायला मिळते आहे. क्षेत्ररक्षक बीट झाले. चेंडू निघून गेलाय. बाउंड्री लाईनच्या पार चौकार पाहायला मिळतोय. धावसंख्या मात्र आता 4ने पुढे सरसावेल. 29 धावा फलकावरती पाहायला मिळतात आहे. गोलंदाज पुढचा चेंडू घेऊन उदय पाहायला मिळत आहे. पुन्हा एकदा पंच केला. पंच पॉवरफुल पाहायला मिळतोय आणि चेंडू बाउंड्री लाईनच्या पार. पुन्हा एकदा चौकार. धावसंख्या मात्र 33 धावा फलकावरती पाहायला मिळते. 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये. दुसऱ्या षटकाचा खेळ मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल. उदय आनंद कारपेटचा फटका. मध्ये क्षेत्ररक्षक तैनात असेल. षटकामधला चेंडू ट्रॅव्हल झाला होता. क्षेत्ररक्षक चेंडू पर्यंत अडवला जातोय. वेगाने चेंडू मारला होता. षटक क्रमांक मात्र दुसऱ्या मैदानाच्या आतमध्ये समाप्त होतो. धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली आहे. मात्र 34 धावा फलकावरती पाहायला मिळतात आहे. दुसऱ्या षटकाचा खेळ मैदानाच्या आतमध्ये समाप्त होतो. धावसंख्या मात्र 34 धावा फलकावरती पाहायला मिळेल. गोलंदाज गोलंदाजी ट्रॅक वरती अंतिम षटक कोण घेऊन देतो पाहूया. मैदानाच्या आतमध्ये कोणत्या गोलंदाजावरती विश्वास दाखवला जातो. मित्र
मित्रांनो क्रिकेटमध्ये विश्वास महत्वाचा असतो. तो गोलंदाज असू द्या, क्षेत्ररक्षक असू द्या किंवा बॅटर असू द्या. अभिषेक आलाय गोलंदाजी ट्रॅक वरती. पहिल्या चेंडू अभिषेकचा अतिरिक्त धावा पाहायला मिळतात आहे मैदानाच्या आतमध्ये. धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावली आहे. गोलंदाज अभिषेक पुढचा चेंडू घेऊन अटेम्प्ट राहुल विकेट. इथे मात्र काय करताय राहुल? बॅक टू द बॉक्स आउट पाहायला मिळतात आहे. बॅक टू द पविलियन पाहायला मिळते राहुल. धक्का क्रमांक मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. तिसरा धक्का पाहायला मिळतोय. धावसंख्या 35 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आणि विचार केला तर तिसरा विकेट मात्र गमावला गेलाय. दोन संघांच्या दरम्यान अंतिम लढत, पहिल्या रात्रीमध्ये अंतिम लढत पाहायला मिळते. एक बाजूला जय भैरेश्वर कोलगेवाडी हा संघ तर दुसऱ्या बाजूला फिर मिलेंगे फिरदवणे हा संघ पाहायला मिळतोय. यावेळेस मात्र पंचांचा इशारा दोन्ही हा समांतर केली जाते. अतिरिक्त धावा धावफलकामध्ये पाहायला मिळते आहे. धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावली आता मात्र पोहोचली आहे 36 धावा धावफलकावरती. पुन्हा एकदा मात्र इथे मात्र यष्टरचा वेध मात्र जितेश पहिल्या चेंडूवरती माघारी परततील. फेस करत असताना पहिल्या चेंडूवरती यष्टरचा वेध घेतला. गोलंदाजाने चांगली गोलंदाजी पाहायला मिळते आहे अभिषेकच्या माध्यमातून आणि फलंदाज बॅक टू द पविलियन पाहायला मिळतोय. राकेश आले नवीन फलंदाज. पहिले चेंडू पाहायला मिळतोय राकेश साठी भन्नाट वेगाने टाकला. पंचांचा इशारा दुनिया समांतर व्हाईट बॉलचा इशारा पंचांचा पोहोचला गेला आमच्यापर्यंत. अतिरिक्त धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. फलंदाज पुढचा चेंडू घेऊन सुंदर चेंडू सुंदर फटका पाहायला मिळतोय. रनआउटची संधी पाहायला मिळते. इथे काय करताय फलंदाज मात्र माघारी परतेल आणि धक्का क्रमांक इथे पाहायला मिळतोय. चौथा 5वा धक्का पाहायला मिळतो. धावसंख्या मात्र 37 धावा धावफलकावरती पाहायला मिळते. दोन चेंडू शेष पाहायला मिळतील. दोन चेंडू आतापर्यंत पाहायला मिळाले. पहिल्या इनिंगचा खेळ मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. चांगला फटका जोरी पाहायला मिळतोय आणि चेंडू जातोय सीमारेषेच्या पार चौकार. बंटी आले. बंटीने चांगला फटकेबाजी पाहायला मिळते बंटीच्या बॅट मधून. आतापर्यंत नाश्ताकीने इनला पाहायला मिळत होते परंतु आता मात्र स्ट्राईकने इनला स्ट्राईक रोटेट झाली. अंतिम चेंडू घेऊन गोलंदाज पाहायला मिळतोय इनिंग मधील. यावेळेस मात्र चांगला फटका पाहायला मिळतोय आणि 4 धावा पाहायला मिळतात. धावसंख्या मात्र आता 4 ने पुढे सरसावली. धावसंख्या जाऊन पोहोचली आहे 4च्या मदतीने. धावसंख्या जाऊन पोहोचली आहे 45 धावा आणि 46 धावांचं लक्ष ठेवले गेले आहे. पुन्हा सरचे स्वागत करतो या स्पर्धेनिमित्त. विशाल कोलगे पाहायला मिळतात. पहिला चेंडू मात्र भन्नाट वेगाने टाकला विशालसाठी. मानसच्या माध्यमातून 46 धावांचा लक्ष्याचा पाठलाग करायचा असेल. चांगला फटका पाहायला मिळतोय विशाल कोलगेच्या बॅट मधून. चौकार पाहायला मिळतोय. चौकात केलं गेलंय मात्र यावेळेस मात्र मानस पहिल्या चेंडू डॉट बॉल आला त्यानंतर आता मात्र चौकार पाहायला मिळतोय. विशाल कोलगे पुन्हा एकदा मात्र चांगला फटका पाहायला मिळत होता. डॉट बॉलची समाप्तीपर्यंत चेंडू ट्रॅव्हल झाला. डिक्लेअर झोन मध्ये एका धावीसाठी धावसंख्या मात्र आता 1 ने पुढे सरसावेल. विशाल कोलगे स्ट्राईकिंग इनला पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा मात्र चांगला भन्नाट वेगाने चेंडू टाकला. मानसच्या माध्यमातून काय गोलंदाजी करतोय. मगाच्या सामन्यामध्ये सुद्धा चांगली गोलंदाजी चांगली फलंदाजी केली होती. अष्टपैलू कामगिरी मैदानाच्या आतमध्ये मानसच्या माध्यमातून पाहायला मिळते आहे. परंतु विशाल कोलगे मात्र स्ट्राईकिंग इनला दडपणीमध्ये संघ पाहायला मिळाला आहे. विशाल कोलगेने गोलंदाजीमध्ये जास्तीत जास्त धावा खर्च केल्या होत्या परंतु आता मात्र फलंदाजीसाठी आले आहे.
पहिला चेंडू इथे मात्र चांगला चेंडू चांगला फटका पाहायला मिळतोय टॅप केलाय पंच केलाय चेंडू ट्रॅव्हल झालाय डिग्रज झोन 4 धावांसाठी आणि धावसंख्या मात्र 4 ने पुढे सरसावली आता धावसंख्या जाऊन पोहोचली 9 धावा धावफलकावरती षटक क्रमांक पहिला समाप्त होता धावसंख्या मात्र 9 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे 46 धावांचा लक्ष्याचा पाठलाग करत असताना आपण संघ पाहतोय जय भैरवेश्वर कोलगेवाडी या संघ पाहायला मिळते 9 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील त्यावेळी चांगला फटका पाहायला मिळतो 4 धावा पाहायला मिळतील पुढच्या चेंडूकडून गोलंदाज पाहायला मिळतील राहुल यावेळेस मात्र पंचांचा इशारा वाईट बॉल अतिरिक्त धाबा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे गोलंदाज पुढचा चेंडू घेऊन इथे मात्र काय करताय बॅटची कडा जरी लागल्याने फलंदाज माघारी परतेल इथे पाहायला मिळतोय पहिला धक्का पाहायला मिळतोय धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली आहे 14 या धावसंख्येवरती आणि धक्का क्रमांक पहिला पाहायला मिळतोय राहुल पुन्हा एकदा पुढचा चेंडू घेऊन इथे मात्र पहिल्या चेंडूवरती अक्षय आले आणि अक्षयच्या बॅट मध्ये पाहायला मिळतो चौकार पहिल्या चेंडूवरती चांगला फटका पाहायला मिळतोय इथे मात्र बाद होते फलंदाज अक्षय बॅक टू द पॅव्हिलियन पाहायला मिळतात आहे बॅटर मैदानाच्या आतमध्ये दाखल होतील पुरुषोत्तम दाखल झाले पहिल्या चेंडू मात्र 50 वेगाने टाकला 9 चेंडू पात्र पाहायला मिळाले यावेळी चांगली गोलंदाजी पाहायला मिळते आहे गोलंदाजाकडून आणि या डॉट बॉल पाहायला मिळतोय धावसंख्या मात्र 2 षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या जाऊन पोहोचली आहे 19 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे सत्तावीस धावांची अजूनही गरज मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल उर्वरित चेंडू बाकी असतील अजूनही 26 धावांची आवश्यकता 5 चेंडू 26 धावांची आवश्यकता विशाल कोलगे स्ट्रायकिंग एंडला पाहायला मिळतोय यावेळेस पुन्हा एकदा दिशा भरकटली जाते अतिरिक्त धावा धावफलकावरती पाहायला मिळतोय विशाल कोलगे पुढचा चेंडू घेऊन विशालसाठी मात्र चांगला चेंडू परंतु पंचांचा इशारा वाईट बॉल पुन्हा एकदा पाहायला मिळतोय अतिरिक्त धावा पुन्हा एकदा खर्च केली जाते नेटच्या माध्यमातून यावेळी चांगला चेंडू पाहायला मिळतोय विशाल कोलगे बीट झाले तुलीची डॉटबॉलची समाप्ती पाहायला मिळते निर्धाव चेंडूची जरूर सांगतो ते धावसंख्या मात्र जर जाऊन पोहोचली असेल ती मात्र तिथेच थांबली आहे संघाची धावसंख्या ती मात्र चांगला फटका पाहायला मिळतोय आणि चौकार पाहायला मिळतोय विशाल कोलगेच्या माध्यमातून पुढचा चेंडू घेऊन नयन आपल्या षटकातील रिटर्न ग्राउंड विकेट चांगला चेंडू चांगला फटका पाहायला मिळतो टीम मध्ये क्षेत्ररक्षक चेंडू अडवला जातोय निर्धाव चेंडूची जरूर सांगतो होती आहे पुन्हा एकदा चांगला फटका पाहायला मिळतोय आणि चौकार पाहायला मिळतोय अंतिम सामना अंतिम चेंडू घेऊन गोलंदाज पाहायला मिळेल पंचांचा 9 बॉलचा इशारा पाहायला मिळतोय 9+1 एकूण 2 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे धावसंख्या मात्र 2 ने पुढे सरसावी येईल आता 32 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे इथे मात्र वाईट बॉल पुन्हा एकदा पाहायला मिळते 1 चेंडू शेष असेल 33 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील 34 धावा धावफलकावरती पाहायला मिळते इथे मात्र समाप्त होतो खेळ आणि मात्र या सामन्यामध्ये विजय ठरलाय संघ तो म्हणजेच फिर मिलेंगे फिर धवने हा संघ सामन्यामध्ये विजय ठरतोय आणि आजचा पहिला दिवस इथे मात्र समाप्त होत आहे उद्याच्या दिवशी भेटूया आपण मित्रांनो सर्वांनी या स्पर्धेचा पहिला दिवस इथेच मात्र समाप्त होत आहे आणि मी विनंती करतो की कोलगेवाडी या संघाचा कर्णधार इथे यायचा त्वरित कोलगेवाडी संघाचा कर्णधार त्वरित यायचा आहे in the mix.